माइक में माननीय राम तू सांगा तुझं काय असेल तर शांत कर जरा अध्यक्ष महोदय सभागृह शांत झालं की मी भाषण सुरू करतो आपण बसा आपण बसा माननीय अध्यक्ष महोदय विधानसभेच्या इतिहासात पहिल्यांदाच असं झालं असेल की संपूर्ण विधानसभेला उचलून दुसरीकडे आणावं लागलं। महाराष्ट्रामध्ये एक असं सरकार आहे की ज्या सरकारने महाराष्ट्रामध्ये अघोषित आणीबाणी लावली आहे। एकीकडे मुख्यमंत्री पत्रकारांशी बोलत नाहीत, दुसरीकडे पत्रकारांना फ्रंटलाइन वर्कर म्हणून घोषित करत नाहीत, त्यांना लोकलचा पास देत नाहीत, त्यांना कुठल्याही प्रकारे वैक्सीनेट करत नाहीत। आणि दुसरीकडे आज मात्र कहर झाला आहे, आज मार्शल पाठवून पत्रकारांचे कॅमेरे बंद करण्याचं काम, या लोकशाहीला काळीमा फासण्याचं काम महाविकास आघाडीच्या ठाकरे सरकारने केलेलं आहे। खरं म्हणजे आम्ही जर प्रसंगावधान दाखवलं नसतं तर आज त्या ठिकाणी अक्षरशः मारामारी झाली असती अशा प्रकारची अवस्था आहे। परंतु त्यांना लोकशाहीची चाळ नसली तरी आम्हाला लोकशाहीची चाळ असल्यामुळे आम्ही हा निर्णय केला। आमचा आवाज तर बंद होणार नाही आणि म्हणून मी आपले आभार मानतो की आपण या ठिकाणी विधानसभेची बैठक बोलवली आणि आम्हाला आमचं मत मांडण्याचा अधिकार आपण या ठिकाणी दिला। खरं म्हणजे विखे पाटील साहेब असतील, जयकुमार गोरेजी असतील, हरिभाऊ नाना बागळे असतील, यांनी मोठ्या प्रमाणात या राज्यातला गोंधळ आणि भ्रष्टाचार या ठिकाणी मांडलाय आणि कदाचित तो आम्ही मांडू नये म्हणून काल पहिला प्रयत्न झाला आणि आमच्या 12 लोकांना काल सस्पेंड करण्यात आलं। आज 12 वाजता मी बोलायला उभं राहणार हे लक्षात आल्याबरोबर मार्शल पाठवून पुन्हा एकदा त्या ठिकाणी माईक जप्त करणे वगैरे असा प्रयत्न करण्यात आला। पण अध्यक्ष महोदय आमचा आवाज कोणीच दाबू शकत नाही, आमचा डीएनए यांना माहिती नाही। 1975 साली स्वर्गीय श्रीमती इंदिरा गांधींनी आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला होता तेव्हा त्या दाबू शकल्या नाहीत। उभा देश त्यांनी बंदीशाळा केला, 11 लाख लोकांना जेलमध्ये घातलं, तरी लोकशाही आम्ही जिवंत ठेवणारे लोक आहोत आणि म्हणून लोकशाहीची लढाई लढण्याकरता खरं म्हणजे आज या ठिकाणी आहोत। काय अवस्था केली आहे महाराष्ट्राची, आज देशाच्या कोरोनाची राजधानी महाराष्ट्र झालाय अध्यक्ष महोदय। आपण बघा, आपण जर बघितलं तर 30 जून 2021 पर्यंत देशामध्ये
रुग्णांची संख्या ही जवळजवळ 3 कोटीच्या घरात आहे आणि यापैकी 60 लाख रुग्ण कोरोनाचे एकट्या महाराष्ट्रातले आहेत. सक्रिय रुग्ण जर आपण बघितले तर देशातल्या 5 लाख रुग्णांपैकी 1,16,000 सक्रिय रुग्ण म्हणजे 22% रुग्ण एकट्या महाराष्ट्राचे आहेत. आणि मृत्यूचा विचार कराल अध्यक्ष महोदय, मृत्यूचं थैमान या महाराष्ट्राने पाहिलं. कोरोनामध्ये एकूण देशात जेवढे मृत्यू झाले त्याच्यात 31% मृत्यू एकट्या महाराष्ट्रात झाले आहे. मी लपवलेल्या मृत्यूंबद्दल बोलत नाही आहे. लपवलेल्या मृत्यूंची संख्या जर यात आणली तर ही संख्या किती होईल हे सांगता येत नाही. पण या ठिकाणी 31% 1,21,945 लोकांचा मृत्यू. कोणामुळे झाला मृत्यू, कोण याला कारणीभूत, काय केलं या सरकारने, कुठल्या व्यवस्था उभ्या केल्या, या सरकारच्या लेखी महाराष्ट्र नाही आहे. हे सरकार मुख्यमंत्र्यांना मुंबई, उपमुख्यमंत्र्यांना पुणे आणि बाकी कोणाला काही घेणं देणं नाही आहे. मुंबईची वाट लावली, पुण्याची वाट लावली आणि आज संपूर्ण महाराष्ट्राची कोरोनामध्ये अधोगती करण्याचं काम या ठिकाणी केलं आहे. आणि ठराव आणतात, आज ठराव आणला, आम्हाला 3 कोटी लसी द्या. एकीकडे आपली पाठ ठोपटून घेतात की देशात आम्ही सर्वात जास्त लसीकरण केलं. अरे मग नादानांनो हे तरी सांगा की ह्या लसी पैदा कुठून झाल्या, या जमिनीतनं उगवल्या का आसमानातनं पडल्या? या मोदी सरकारने दिलेल्या लसी आहेत. तुम्ही आज लसीकरणामध्ये नंबर 1 वर आहात कारण नरेंद्र मोदीजी लोकशाही मानतात. तुमच्यासारखे तानाशाह नाही आहे. इथे दुसऱ्या पक्षाचं सरकार असलं तरी देखील मोदीजींनी तुम्हाला त्या लसी दिल्या आणि म्हणून तुम्ही आज या ठिकाणी पहिल्या क्रमांकावर असण्याची शेखी या ठिकाणी बघारतात. पण आपण हे जर बघितलं तर आज एकूण झालेले जे मृत्यू आहेत त्या मृत्यूपैकी अर्धे मृत्यू हे 3 महिन्यामध्ये झाले आहेत. 3 महिन्यामध्ये अशी परिस्थिती आहे. म्हणजे एप्रिल 2021, मे 2021 आणि जून 2021 या 3 महिन्यात 67,000 मृत्यू या महाराष्ट्राने पाहिले आहे. किड्या मुंग्यासारखे लोक मेले. कुठे होतं सरकार, काय करत होतं सरकार? खरं म्हणजे या 3 महिन्यात दाखवलेले मृत्यू एकूण मृत्यूच्या 55% एवढे मृत्यू आहेत. आणि एवढंच नाही, आपण बघा मृत्यू लपवण्याचं काम केलं. या मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात कोरोनाचे मृत्यू लपवण्यात आले. आपण जर बघितलं 2016 साली 86,000, 17 साली 89,000, 18 साली 88,000 आणि 2020 सालचे मृत्यू आहेत 1,11,000. म्हणजे 20,000 वाढ मागच्या वर्षी आहे आणि कोरोनाचे मृत्यू दाखवले केवळ 11,000. आणि आपण जर बघितलं तर या ठिकाणी 2021 मध्ये एप्रिल महिन्यामध्ये मुंबईच्या मृत्यूची संख्या आहे 7,648 सरासरी. जर आपण गेले 2 वर्ष सोडले तर सरासरी मृत्यू किती आहेत, ते सरासरी मृत्यू 7,648 आहेत. पण या 2021 मध्ये झालेले मृत्यू हे आहेत एका महिन्यातले, हे जे रजिस्टर झालेले मृत्यू आहेत 14,484. म्हणजे अतिरिक्त मृत्यू किती आहेत मुंबईमध्ये, ते आहेत 6,836 मृत्यू. 6,836 मृत्यू हे मुंबईमध्ये ॲडिशनल झाले आहेत. पण कोविडचे दाखवलेले मृत्यू किती आहेत अध्यक्ष महोदय, ते केवळ 1,479 आहे. म्हणजे एकट्या मुंबईमध्ये जे नॉन मृत्यू आहेत ते किती लपवले आहेत, 5,357 मृत्यू हे कोविडचे लपवण्याचं काम हे या ठिकाणी करण्यात आलं आहे. आणि एवढंच नाही तर मे आणि जूनची आकडेवारी सोडून द्या, पण टाटा इन्स्टिट्यूटने या ठिकाणी सर्वेक्षण केलं आणि मृत्यूची संख्या 112 पटीने वाढल्याचं त्यांनी सांगितलं. 112 पटीनं म्हणजे मृत्यूचं आगार हे मुंबई केलंय. पण या ठिकाणी आपली पाठ थोपटून घेण्याचं काम चाललं आहे. मुंबई मॉडेल, मुंबई मॉडेल, कोणतं मुंबई मॉडेल आहे?
अरे हे मृत्यूचं मुंबई मॉडेल आहे, मृत्यूचं मुंबई मॉडेल। लोकांना या ठिकाणी अक्षरशः किड्या मुंग्यासारखं मारून टाकलं, आणि एवढंच नाही अतिरिक्त 2000 मृत्यू असे आहेत, त्याही संदर्भात मी पुढे येणार आहे। या ठिकाणी एकूण मुंबईमध्ये 2299 मृत्यू हे कोविड आणि इतर कारण दाखवलंय। आपण जर बघितलं तर देशामध्ये 1% देखील मृत्यू असे नाही आहेत, महाराष्ट्रातही उर्वरित महाराष्ट्रात 1% मृत्यू असे नाही आहेत, पण मुंबईमध्ये एकूण आपण जर बघितलं राज्याच्या 72% असे मृत्यू अन्य कारणांनी दाखवण्यात आले आहेत। हे 2299 मुंबईतले मृत्यू हे कोविडचे मृत्यू आहेत, हे कोविडमुळे मेलेले लोक आहेत, पण आकडे लपवण्याचं धडधडीत काम। आणि सांगायचं, न्यूयॉर्क टाइम्सने आमचं छापलं, अरे न्यूयॉर्क टाइम्सला किती पैसे 155 कोटीपैकी दिले हे देखील कुठेतरी सांगितलं पाहिजे। 155 कोटी रुपये कशाच्या जाहिराती केल्या? थडग्याच्या जाहिराती, स्मशानाच्या जाहिराती, कशाच्या जाहिराती केल्या मला माहिती नाही, पण आज या ठिकाणी मॉडेल सांगितलं जात आहे। आणि एवढंच नाही तर एकट्या मुंबईमध्ये लपवलेल्या मृत्यूची संख्या किती आहे सुधीर भाऊ? एकट्या मुंबईमध्ये लपवलेल्या मृत्यूची संख्या आहे 17,259। 17,259 मृत्यू एकट्या मुंबईमध्ये या ठिकाणी लपवलेले आहेत। आणि या निमित्ताने मी एवढंच सांगू इच्छितो की जर आपण हे सगळे मृत्यू एकत्रित केले तर इतक्या भयानक प्रमाणात देशामध्ये 35% अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी मृत्यू पाहता येतील। आणि कोविडच्या संदर्भात दुसऱ्या लाटेमध्ये पेशंटची संख्या कमी आणण्याकरता काय करण्यात आलं? या ठिकाणी टेस्टिंगच कमी केलं। टेस्टिंग आपण बघा, या ठिकाणी एप्रिल महिन्यात सरासरी टेस्टिंग जे होतं ते प्रतिदिन 2,53,000, 2,64,000, 2,19,000, आणि एप्रिल मे जून 2021 73,000, 79,000, 65,000, म्हणजे टेस्टिंग कमी करून या ठिकाणी खऱ्या अर्थानं इतक्या मोठ्या प्रमाणात हे सगळे आकडे लपवण्यात आले। आणि सरासरी रुग्णसंख्या कमी दाखवली, आणि याहीपेक्षा भयानक असं आहे, जून महिन्यामध्ये अँटीजेन रॅपिड अँटीजेनचं टेस्टिंग 65%। नियम असा आहे 70% टेस्टिंग आरटीपीसीआर आणि 35% रॅपिड अँटीजेनचं टेस्टिंग, पण या ठिकाणी 65% टेस्टिंग हे रॅटचं करण्यात आलेलं आहे रॅपिड अँटीजेनचं, आणि रॅपिड अँटीजेनमध्ये 34% फॉल्स निगेटिव्ह आहेत हे आपल्याला माहिती आहे। त्यामुळे आकडेवारीचा खेळ करून या ठिकाणी देशामध्ये कोविड सर्वात जास्त आणि तरी एवढी लपवालपवी जर केली असेल तर खरा कोविड या ठिकाणी किती असेल? अहो, अनेक लोक असे मरून गेले आहेत की ज्यांच्या संदर्भात कोणाला काही माहितीच नाही। आपण बघा, आता तुम्ही डेल्टाचा उगम हा म्हणता अमरावतीमध्ये झाला, आणि मग तिथे 84% टेस्ट या अँटी रॅट टेस्ट आहे 84%। अमरावतीमध्ये 16% केवळ आरटीपीसीआर आणि 84% रॅट टेस्ट, भंडाऱ्यामध्ये 91% रॅट टेस्ट आणि गडचिरोलीमध्ये 87% रॅट टेस्ट, म्हणजे एक प्रकारे इथल्या लोकांना मृत्यूच्या दाढेमध्ये नेण्याचं काम हे या ठिकाणी आपण केलेलं आहे। आपण बघा, ज्या क्षणी केंद्र सरकारने सांगितलं की रॅट टेस्ट चालणार नाही, तुम्हाला संसर्ग दर जो आहे हा घोषित करावा लागेल तो आरटीपीसीआरचा, ते केल्याबरोबर काय झालं? मुंबईचा संसर्ग 3.7% 4.7% गेला, सांगलीचा 8% 14% गेला, पालघरचा 5% 13% गेला, 18 जिल्ह्यांमध्ये बदल झालं आणि 18 जिल्हे हे पुन्हा एकदा त्या कॅटेगरीमध्ये आले की ज्या कॅटेगरीमध्ये विशेष लक्ष घालावं लागतं। आणि म्हणून आपण जर बघितलं, माझ्याकडे सगळी आकडेवारी आहे, मी सगळी आकडेवारी देऊन अध्यक्ष महोदय आपला आणि सभागृहाचा वेळ घेणार नाही, पण आपण बघा देशामध्ये जून महिन्यामध्ये एकूण जे मृत्यू झाले जून महिन्यामध्ये त्याच्या 40% मृत्यू
एकट्या या महाराष्ट्रामध्ये झाले आहेत, महाराष्ट्रामध्ये। आणि म्हणून एकूणच जर आपण बघितलं तर हे जे काही कोविडचं चित्र आपल्या या ठिकाणी पाहायला मिळतंय याच्या संदर्भात आज आपण बघा म्युकर मायकोसिसच्या देशातल्या प्रत्येक 5 केसपैकी 1 केस महाराष्ट्रातली आहे। आणि त्यांचे हाल काय आहेत, म्युकर मायकोसिसचं इंजेक्शन मिळालं नाही, लोकांच्या दाढी काढून टाकल्या, डोळे काढून टाकले, नाक काढून टाकलं, हे बेशरम सरकार त्यांना साधं इंजेक्शन देऊ शकलं नाही, इंजेक्शन देऊ शकलं नाही। कोट्यावधी रुपये ठेकेदारांच्या घशात घातले, पण या ठिकाणी जे आमचे छोटे छोटे गरीब लोक होते यांना कुठल्याही प्रकारे खरं म्हणजे कुठली मदत या ठिकाणी केली नाही। आणि एवढंच नाही तर एकीकडे हे होत असताना इतक्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू होता। आपण बघा या ठिकाणी कोविडच्या खरेदीतला भ्रष्टाचार, आमच्या अमित साटम यांनी पुस्तिका काढली पण ती पुस्तिका देखील अर्धवट राहिली, कारण त्याच्यानंतर भ्रष्टाचार थांबला नाही, त्यानंतर कोविडचा भ्रष्टाचार वाढला। अरे प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाणारे हे सरकारचे लोक जे कोविडमध्ये देखील गरीबाच्या या संपूर्ण इलाजात पैसे या ठिकाणी खातात। आणि एवढंच नाही तर आता तर महाराष्ट्रामध्ये यांच्या नेतृत्वात एक नवीनच गोष्ट लक्षात आली, बोगस लसीकरण। महाराष्ट्रामध्ये बोगस लसीकरण झालं, अरे लोकांना कुठल्या लसी मिळाल्या हेच माहिती नाही, अशा प्रकारचं बोगस लसीकरण या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये करण्याचं काम या सरकारने केलं आहे। आणि म्हणून आपण जर या ठिकाणी बघितलं तर आज इतक्या मोठ्या प्रमाणात या सरकारच्या माध्यमातून इतक्या मोठ्या प्रमाणात अडचणी तयार होत आहेत। आज आमच्या शेतकऱ्याची अवस्था काय आहे, या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सरकार विसरलंय, शेतकऱ्याच्या संदर्भात एक अक्षर देखील सरकार बोलत नाही। आणि सगळ्यात भयानक काय आहे तर यांनी विमा कंपन्यांची साटलोट केलं आहे, विमा कंपन्यांची साटलोट करून हजारो कोटी रुपयाचा नफा हा विमा कंपन्यांना देण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून चाललं आहे। आणि मग काय केलं, केंद्र सरकारने सांगितलं तुम्ही टेंडर काढा, आमचे पैसे आम्ही देतो, अटी शर्ती यांनी ठरवल्या। आणि अटी शर्ती ठरवताना सावरकर साहेब विमा कंपन्यांना कंत्राट देताना राज्य सरकारने मान्य केलेल्या अटी आणि नुकसान भरपाई देताना उंबरठा उत्पादनाचं सूत्रच बदलून टाकलं। आणि 2020 पासनं उंबरठा उत्पन्न कमी दाखवून या माध्यमातून पीक विमा शेतकऱ्यांना मिळणार नाही असा प्रयत्न केला। एकट्या खरीप हंगाम 2020 मध्ये विमा कंपन्यांचा फायदा किती आहे, एकट्या 2020 मध्ये विमा कंपन्यांचा फायदा आहे 4,500 कोटी रुपयाचा, 4,500। माझ्या शेतकऱ्याचे पैसे आहेत, त्या शेतकऱ्याचे पैसे या ठिकाणी आपण जर बघितलं तर हे सूत्र जे आता वापरतायत, या अटी शर्तीचा जर विचार केला तर येत्या 3 वर्षामध्ये विमा कंपन्यांना 13,500 कोटी रुपयाचा नफा मिळेल आणि शेतकरी मात्र आत्महत्या करेल, ही अवस्था आज या ठिकाणी आणली आहे। या करारात 70% जोखीम स्तर अनुज्ञेय आहे आणि गेल्या 5 वर्षातील सरासरी उत्पादकता गुणिला 70% जोखीम स्तर म्हणजे उंबरठं उत्पन्न, अशा प्रकारचा एक भयानक फॉर्म्युला आता या ठिकाणी आणण्यात आला आहे। आपण जर बघितलं तर वेगवेगळ्या पिकाची माझ्याकडे माहिती आहे, मी वेग घेणार नाही, पण कशा प्रकारे एकेका पिकावर उंबरठा उत्पन्न कमी करून या ठिकाणी शेतकऱ्यांना विमा मिळणार नाही ही व्यवस्था करण्यात आली आहे। आज आपण बघा जर या ठिकाणी अमरावती जिल्ह्यामध्ये 2016 साली 2,129 किलो प्रति हेक्टर उत्पादकता होती तर आज ती उत्पादकता किती दाखवली आहे, 974 किलो, 974 किलो। म्हणजे 974 किलो झालं तर विमा मिळणार नाही, म्हणजे ज्याला नुकसान झालं तरी 974 किलो मिळतं अशा शेतकऱ्याला कुठलंही त्या ठिकाणी मिळणार नाही आहे।
आपण बघा अकोला जिल्ह्यातल्या सर्व सर्व मंडळांमध्ये उत्पादकता 700 ते 900 किलो दाखवून दिलेली आहे, त्यामुळे या ठिकाणी जळगावमध्ये 600 ते 700 किलो दाखवण्यात आली आहे, 600 ते 700 किलो। आणि आपण जर बघितलं तर इतक्या मोठ्या प्रमाणात ही उत्पादकता अध्यक्ष महोदय कमी करण्यात आली आहे आणि त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कापसाच्या शेतकऱ्याला विमा मिळणार नाहीची व्यवस्था केली। हाच प्रकार सोयाबीनचा देखील आहे, सोयाबीनच्या संदर्भात पूर्णानगर मंडळात उंबरठा उत्पादकता 806 किलो प्रति हेक्टर दिली आहे, याच मंडळात 1507 किलो पर्यंत उत्पादकता 2016 साली होती, म्हणजे अर्धी केली आहे, अर्धी उत्पादकता या ठिकाणी केली आहे। आणि आमच्या सरकारच्या काळात जोखीम स्तर हा 90% होता, 90% तो 70% कशा करता केला हे सांगा, कशा करता केला, कोणत्या कंपन्यांना नफा द्यायचा आहे? आज तुम्ही बघा या ठिकाणी कशा प्रकारे विमा कंपन्यांचा फायदा चाललाय। आपण जर बघितलं 2015 मध्ये विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना दिले होते या ठिकाणी 4028 कोटी, 16-17 मध्ये 1924 कोटी, 18-19 मध्ये 4655 कोटी, 19-20 मध्ये 5551 कोटी आम्ही मिळवून दिले होते, 5551 कोटी। आणि आता या वर्षी किती मिळाले माहितीये? केवळ 823 कोटी, 823, केवळ 823 कोटी, म्हणजे 5551 कोटी मिळवून देणारे आम्ही। किती दिले होते माहितीये? आपण जर बघितलं तर 19-20 मध्ये एकूण विमाचे होता त्याच्या 112% विमा आम्ही शेतकऱ्यांना मिळवून दिला, 112% विमा मिळवून दिला। आणि आता केवळ 18% विमा मिळाला, 18% हे साटलोट केलं आहे, साटलोट। कुठे गेले ते लोक जे कंपन्यांवर मोर्चे काढायचे, कंपन्या फोडायचे आणि त्या ठिकाणी आरोप करायचे? आता कंपन्यांनी त्यांच्या तोंडात कोणतं लॉलीपॉप दिलं हा माझा सवाल आहे, की आता ते लॉलीपॉप त्यांच्या तोंडात गेल्यामुळे आता ते एक चकार शब्द या ठिकाणी बोलायला तयार नाही आहे। आणि म्हणून आपण जर बघितलं आपल्या 5 वर्षामध्ये, आमच्या 5 वर्षामध्ये शेतकऱ्यांनी भरले 2000 कोटी आणि शेतकऱ्यांना मिळाले 14,940 कोटी, 14,940 कोटी हा पीक विमा या ठिकाणी होता। एवढंच नाही, आज पीक कर्जाची अवस्था काय आहे? आज आपण जर बघितला 60,000 कोटीचा आराखडा तयार केला, 60,000 कोटीचा पीक कर्जाचा, कर्ज किती मिळाला पीक? केवळ 7,000 कोटी, म्हणजे 13%, केवळ 13% शेतकऱ्यांना। खरीपाचा हंगाम सुरू झाला, पेरण्या सुरू झाल्या, काही ठिकाणी दुबार पेरणीची वेळ आली आणि एकूण शेतकऱ्यांना मिळालेलं कर्ज हे केवळ 13% कर्ज हे शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळालं आहे। आणि दुसरीकडे घोटाळ्यावर घोटाळे चालले आहेत। आज ज्या प्रकारचा धान घोटाळा हा भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीच्या या भागामध्ये झालाय, खरं म्हणजे उत्तर प्रदेश, बिहार, छत्तीसगड, मध्य प्रदेश या ठिकाणून चोरीचा धान आणला जातो आणि भंडारा, गोंदियाचा ए ग्रेडचा धान हा त्या ठिकाणी रिप्लेस केला जातो आणि सी ग्रेडचा तांदूळ त्या ठिकाणी ठेवला जातो। केंद्र सरकारचं पथक आलं, 111 ठिकाणी नमुने घेतले, एकही नमुना पास झाला नाही। 111 नमुने ह्युमन कन्झम्पशनला, माणसाला खाणा लायक नाही अशा प्रकारचं त्या ठिकाणी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या एजन्सीजनी हे या ठिकाणी सांगितलेलं आहे। आणि भरडाईच्या संदर्भात 110 रुपये अतिरिक्त देऊन टाकले आहेत, म्हणजे बापाचा माल आहे, आव जाओ घर तुम्हारा अशा प्रकारची अवस्था आहे। संगनमत केलाय, मिलर सोबत संगनमत केलाय, चांगला माल चाललाय, सरकारला खोटा माल मिळतोय आणि त्याच्या बदल्यात 30 रुपयाच्या ऐवजी 150 रुपये भरडाई ही या ठिकाणी देण्याचं काम चाललेलं आहे। अध्यक्ष महोदय, ही जी काही हा घोटाळा आहे ना, याची व्याप्ती फार मोठी आहे। खरं म्हणजे आमची तर मागणी आहे या धान घोटाळ्याची सीबीआय चौकशी केली पाहिजे। आणि हे इतके नालायक आहेत अध्यक्ष महोदय की शेतकऱ्यांना भडकवतात, स्वतः या ठिकाणी चोऱ्या करायच्या,
आणि मग खरेदी बंद करून टाकायची आणि सांगायचं की सरकार चौकशी करते म्हणून आम्ही खरेदी करत नाही आहे. अशा लोकांना या ठिकाणी जाब दाखवण्याची आवश्यकता आहे. आज आपण बघा या दोन जिल्ह्यामध्ये भंडारा गोंदियामध्ये 60 लाख क्विंटल इतका अध्यक्ष महोदय या ठिकाणी खरेदी झाली आहे पण याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात मिलर्सच्या घशातच पैसे गेलेले आहेत. 700 रुपयाचं आम्ही या ठिकाणी बोनस देऊ म्हणून सांगितला, कोणालाही बोनस मिळाला नाही, धान खरेदी देखील झाली नाही. काय केलं माहितीये, आपल्या जवळच्या लोकांना धान खरेदी केंद्र दिली. एकूण 60 लाख क्विंटल धान खरेदी करायचा होता, ज्यांना धान खरेदी करायला परवानगी दिली त्यांच्या गोदामांची क्षमता 3 लाख क्विंटलची आणि 60 लाख क्विंटलच्या खरेदीचे अधिकार त्यांना दिले. सगळा माल हपापाचा माल गपापा केला आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात यांनी भ्रष्टाचार केला. आज प्रति क्विंटल 150 रुपये गोडाऊन भाडं म्हणून घेतलं आणि 10% सूट ऍडजस्ट करण्याची परवानगी दिली आणि इतक्या मोठ्या प्रमाणात हा भ्रष्टाचार झाला. 700 रुपयापैकी एक नवा पैसा कोणाला दिलेला नाही आहे आणि या ठिकाणी आम्ही ऐकलं 50% बोनस देतोय. खरं म्हणजे द्यायला तर 100% पाहिजे, 50% बोनस कोणाला मिळाला नाही आणि इतक्या मोठ्या प्रमाणात हा या ठिकाणी खरं म्हणजे हे सगळी कागदपत्र आपल्याकडे पाठवतो अध्यक्ष महोदय, काय भ्रष्टाचार आहे आणि या भ्रष्टाचारामध्ये कोणाकोणाकडे पैसे चालले आहेत याचं देखील संशोधन होण्याची आवश्यकता आहे. 1000 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार धान घोटाळ्याच्या माध्यमातून सत्ता पक्षाचे मंत्री आमदार त्या ठिकाणी करतायत, अंधळ दळताय, पुत्र पीठ खाताय आणि कोणाला शेतकऱ्याचं काही घेणं देणं नाही आहे. आज कर्जमाफीच्या संदर्भात आपण बघा, 50,000 रुपये नियमित भरणाऱ्याला देऊ नाही दिले, 2 लाखाच्या वर कर्जमाफी करू खोकलत देखील नाही. ज्यांना कर्जमाफी देऊ म्हणून सांगितलं, अरे आपण बघा आमच्या काळामध्ये कर्जमाफीचा लाभ 52 लाख शेतकऱ्यांना दिला होता, आता 20 लाख शेतकऱ्यांना या ठिकाणी केवळ लाभ मिळालेला आहे, ही अवस्था या ठिकाणी आहे. आणि खरं म्हणजे आज आपण बघा, आम्ही जळगावच्या जिल्ह्यामध्ये गेलो होतो, केळी उत्पादक शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी हरिभाऊ जावळे कमिटीचे निकष बदलून टाकले त्यामुळे केळीचं 100% नुकसान झालं. 1 रुपयाचा विमा देखील आमच्या केळी उत्पादक शेतकऱ्याला हा त्या ठिकाणी मिळाला नाही, ही परिस्थिती आपण बघितली. आज बोगस बियाण्याच्या संदर्भात इतक्या मोठ्या प्रमाणात बोगस बियाणं या ठिकाणी आलाय आणि माझा सवाल आहे, राज्याला जेवढं बियाणं पाहिजे ते महाबीज तयारच करू शकलेलं नाही. महाबीजचं बियाणं 2200 रुपयाचं, खासगी बियाणं 4000 रुपयाचं, एकूण क्षमतेच्या 20% बियाणं महाबीजचं आणि सगळ्यांना सांगितलं खासगी लोकांकडनं बियाणं विकत घ्या. मी सांगतो हा घोटाळा आहे. खासगी लोकांचं बियाणं जास्त खपलं पाहिजे म्हणून महाबीजला बियाणंच तयार करू दिलं नाही आणि आता 4000 रुपये पाकिटाच्या मागे या ठिकाणी खासगी माणसाच्या घशामध्ये घालण्याचं काम. अरे किती शेतकऱ्याला नागवाल, किती शेतकऱ्याला या ठिकाणी त्रास द्याल, या शेतकऱ्याचे शाप तुम्हाला लागणार आहेत आणि ते शाप लागले तर या ठिकाणी तुम्हाला राजकारणामध्ये जागा देखील राहणार नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय शेतकऱ्यांची वागणूक बघा. आणि त्यासोबत अमरावती जिल्ह्यामध्ये 2 दिवसामध्ये 7 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. आत्महत्याचा केवळ एक जिल्हा नाहीये, भयानक प्रमाणात शेतकरी आत्महत्या करतायत. एकीकडे शेतकऱ्यांना नागवलं जात आहे आणि दुसरीकडे वारकऱ्यांना जेरबंद केलं जात आहे. जे मोगलांना जमलं नाही, जे निजामाला जमलं नाही, जे इंग्रजांना जमलं नाही ते महाविकास आघाडीच्या ठाकरे सरकारने करून दाखवलं. खुन्यांना अटक नाही, बलात्काऱ्यांना अटक नाही. औरंगाबाद मध्ये बलात्कार केलेला उजळ माथ्याने फिरतो पण तो एका पक्षाचा कार्यकर्ता म्हणून त्याला अटक नाही. अटक कोणाला, वारकऱ्यांना अटक. काय मर्दुमकी या सरकारची, वारकऱ्यांना अटक करण्याचं काम या ठिकाणी होत आहे. खरं म्हणजे काय मागणी होती त्यांची, त्यांची मागणी होती की 50% कमी लोकांमध्ये आम्ही वारी त्या ठिकाणी करतो, आम्ही अर्धी वारी करतो, केवळ परंपरा जपायची आहे.
आम्हाला समस्त कोविड आहे पण अध्यक्ष महोदय बंडातात्या कराडकरांना या ठिकाणी अटक करण्यात आली त्या ठिकाणी जेल मध्ये पाठवण्यात आलं। खरं म्हणजे आजही अनेक वारकरी नेते आणि अनेक संत हे पोलिसांच्या पहाऱ्यात आहे, जणू काही ते दरोडेखोर आहेत अशा प्रकारे पोलिसांचा पहारा त्यांच्या करता ठेवला आहे। आणि म्हणून संत जनाबाई एका अभंगात दादा म्हणतात, पुण्यवंत पाताळ लोकी नेला, पुण्यवंत पाताळ लोकी नेला, दरिद्री तो भाग्यवंतच केला, दरिद्री तो भाग्यवंत केला, चोरट्याचा बहुमान वाढविला, कीर्तिवानाचा अपमान केला, कीर्तिवानाचा अपमान केला। ही अवस्था आज या ठिकाणी आहे। आज आपण बघितलं असेल, खरं म्हणजे मगाशी आमचे जयकुमार रावल म्हणाले खरं, जयकुमार गोरे म्हणाले खरं, रावलांना तर घरी पाठवलंय। काय अवस्था आहे? शेतकऱ्यांना मदत केंद्र सरकारने करावी, कर्जमाफी केंद्र सरकारने करावी, 50,000 घोषणा हे करणार आणि पैसे द्यावे केंद्र सरकारने, दोन चक्रीवादळ आले पैसे द्यावे केंद्र सरकारने, पीक वामा केंद्र सरकार, राज्याचं अर्थकारण केंद्र सरकार, मराठा आरक्षण केंद्र सरकार, ओबीसी आरक्षण केंद्र सरकार, पदोन्नतीतील आरक्षण केंद्र सरकार, मेट्रोचे काम थांबले केंद्र सरकार, 100 कोटीची वसुली केंद्र सरकारनेच कारवाई करायची, रेमडेसिवीर केंद्र सरकार दोषी, ऑक्सिजन केंद्र सरकार, ब्लॅक फंगस केंद्र सरकार, पीपीई किट केंद्र सरकार, लसीकरण केंद्र सरकार, आणि सर्वाधिक लसीकरण झालं तर राज्याचं यश। म्हणजे सगळं जर केंद्र सरकार तर तुम्हाला काय भजे तळायला बसवलंय? वडे तळायला बसवलंय। खरं म्हणजे अशा प्रकारचे राज्यकर्तेच पाहिले नाहीत, अशा प्रकारचे राज्यकर्तेच पाहिले नाहीत ज्यांना स्वतःवरच विश्वास नाहीये, ज्यांना आत्मविश्वासच नाहीये, जे केवळ सगळं त्यांनी करायचं आणि आम्ही मात्र इथे वसुल्या करायच्या वसुल्या। एकेका खात्यामध्ये काय चाललंय, काय काय वसुल्या चालल्यात। खरं म्हणजे जर ह्याचं हे 100 कोटीचं एक टार्गेट तुम्हाला दिसलं, बाकीच्यांचं टार्गेट जर तुमच्या समोर आलं, प्रत्येक विभागातला वाझे जर समोर आणला ना, तर या सरकारमध्ये काय चाललंय, 2020ची मॅच आहे। 2020 जिथे जाऊ तिथे खाऊ ही 2020ची मॅच चाललेली आहे। ज्याला जास्तीत जास्त खाता येईल तो जास्तीत जास्त खाण्याचा प्रयत्न हा या ठिकाणी करतोय। ही अवस्था आम्हाला पाहायला मिळते आहे। खरं म्हणजे आज आपण जर बघितलं तर इतक्या मोठ्या प्रमाणात अडचणी आहेत। खरं म्हणजे संजय गांधी निराधार योजनेचं अनुदान देखील या ठिकाणी सुरू, तुमच्या भाषणात ते येईल मी अधिक बोलत नाही, पण ते देखील अनुदान या ठिकाणी दिलं नाही आहे। आज आपण मुंबईचा विचार केला तर मुंबईची मेट्रो 3 सांगा, मुंबईकरांना मेट्रोपासून वंचित ठेवण्याचा पाप कोणाचा आहे? पाप। ही मेट्रो 3 या वर्षी धावली असती, या वर्षी पुढचे 5 वर्षे धावू शकणार नाही, 5 वर्षे। आज माझा सवाल आहे, ग्रीन ट्रायब्युनल आणि सर्वोच्च न्यायालय याच्यापेक्षा हे सरकार मोठं आहे का? ग्रीन ट्रायब्युनल म्हणते, सर्वोच्च न्यायालय म्हणते की त्या ठिकाणी जंगल नाही, त्या ठिकाणी केल्याने पर्यावरणाचा नाश होत नाही, किंबहुना जर त्या ठिकाणी मेट्रो शेड केलं तर ते कार्बन न्यूट्रल आहे आणि त्याने मुंबईचं कार्बन आपण मोठ्या प्रमाणात कमी करू शकू। पण तरी देखील या ठिकाणी जाणीवपूर्वक ती मेट्रो थांबवली। आता काय झालंय, आता त्या मेट्रोची किंमत 10,000 कोटींनी वाढली, 10,000 कोटींनी। कोणी द्यायचे, कोणाचे पैसे आहेत हे, कोणी पैसे द्यायचे? आज 10,000 कोटींनी आणि जायकांनी सांगितलं जोपर्यंत 10,000 कोटी राज्य सरकार देत नाही आम्ही पुढचे पैसे देणार नाही। म्हणजे मोफत होणारी मेट्रो आज हे 10,000 कोटी रुपये जे गरिबाच्या कामी आले असते, जे शेतकऱ्याच्या कामी आले असते, जे निराधारांच्या कामी आले असते, जे विधवांच्या कामी आले असते, जे या ठिकाणी आमचे कोविडमध्ये मृत्युमुखी पडले त्यांच्या कामी आले असते, आज ते 10,000 कोटी रुपये या ठिकाणी खरं म्हणजे द्यावे लागतात। आणि
पांच वेळा कोर्टाने तारीख दिली पण हे तारखा घेतात कारण त्यांना माहिती आहे हे मनातनं माहिती आहे की कांजूर मार्गला शेड होऊ शकत नाही। आज खरं म्हणजे अध्यक्ष महोदय ही स्थिती मेट्रो 4 ची आहे, ती स्थिती मेट्रो 3-2 बी ची आहे। मी या सगळ्या डिटेल मध्ये जाणार नाही पण ज्या प्रकारे अध्यक्ष महोदय हे सगळं काम चाललं आहे, बीडीडी चाळीच्या पुनर्विकासामध्ये 500 कोटीचा ॲडिशनल ॲडव्हान्स आपण अध्यक्ष महोदय बीडीडी चाळीतल्या पोलिसांना घर देण्याचा निर्णय आपण केला होता, आपल्या आग्रहाखातर तो झाला होता, तो निर्णय देखील यांनी बदलून टाकला। आम्ही तर हायकोर्टात ॲफिडेव्हिट देऊन सांगितलं हो पोलिसांना परमनंट घरं आम्ही देऊ हे आम्ही सांगितलं, पण या सरकारने ते बदलून टाकलं आणि आता पोलिसांचं सामान बाहेर काढणं चाललं आहे आणि त्याचवेळी 500 कोटी रुपये अतिरिक्त ॲडव्हान्स कशा करता, अतिरिक्त ॲडव्हान्स जयकुमारजी कशा करता, अतिरिक्त ॲडव्हान्स समजत नाही कोणाला, 500 कोटी रुपयाचा अतिरिक्त ॲडव्हान्स देण्याचं काम हे या ठिकाणी या सरकारच्या माध्यमातून चाललं आहे। आज प्रसिद्धीवर 155 कोटी रुपये खर्च केले आहेत आणि या ठिकाणी कशाची प्रसिद्धी करतायत हे आम्हाला याची कल्पना नाही। मला माहिती आहे सुधीर भाऊ या संदर्भात नक्कीच बोलतील। आज आपण बघा एकीकडे जलयुक्त शिवारच्या संदर्भात भ्रष्टाचार आहे भ्रष्टाचार आहे सांगितलं, मग त्याच्यावर समिती लावली, मग त्या समितीने काहीतरी रिपोर्ट दिला, मग त्या रिपोर्टच्या आधारावर खालच्या लोकांवर काहीतरी कारवाई सुरू केली, पण आज काय अवस्था आहे बघा, जलसंधारण विभागामध्ये या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालला आहे। आज 2021 या वर्षात 650 कोटीचा निधी प्राप्त झाला होता आणि या ठिकाणी काय नाव आहे हे कोण आहेत मला माहीत नाही, कोणतरी ते सोनवणे आहेत का राठोड आहेत आणि काय काय नाव आहेत ते सगळे यांनी सांगितलं पहिले 12% पैसे पाहिजे त्याशिवाय वर्क ऑर्डर मिळणार नाही। 12% पैसे या ठिकाणी जमा केले आहेत, सीडी आहेत, लवकर जाहीर करू, संभाषणाच्या सीडी आहेत, योग्य वेळी त्याही जाहीर करू, पण आज इतक्या मोठ्या प्रमाणात पैसे या ठिकाणी खाल्ले आहेत आणि आपल्या ऑफिसमध्ये घरी हॉटेलमध्ये वाल्मीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी यांनी पैसे घेतलेले आहेत आणि इतक्या मोठ्या प्रमाणात खरं म्हणजे आपण जर बघितलं तर या ठिकाणी 500 कोटी रुपयाचे टेंडर रद्द केले आणि पैसे नसताना कुठलेही पैसे नसताना 3,500 कोटी रुपयाचे टेंडर काढले आहेत आणि त्याच्यामध्ये हे जे कोणी अधिकारी आहेत यांनी पैसे नसताना 3,500 कोटीचे टेंडर काढून 10% पैसा जमाई करून टाकलाय, 10% पैसा जमाई करून टाकलाय। आज आपण बघा FD तोडून टाकले महामंडळाच्या, GST रॉयल्टी भरलीच नाही आहे त्याच्याशिवायच काम चाललंय आणि बोगस बिलं देऊन करोडो रुपयाची कामं या ठिकाणी चालली आहेत। हे जे महामंडळाचे MB आहेत नाथ म्हणून आणि कोण थोरात आहेत या लोकांनी हा जो भ्रष्टाचार काढले चालवलेला आहे। लवकरच याचे सगळे डिटेल आणि काही सीडीज देखील आम्ही आणण्याचा प्रयत्न करणार आहोत। आज एवढंच सांगतो हा मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी चाललेला आहे। आज आदिवासी विभागामध्ये खावटीच्या संदर्भात खरं म्हणजे DBT होतं पण यांना खरेदी करायची होती, DBT माल नाही मिळत, खरेदीत माल मिळतो। आज आपण बघा या ठिकाणी FSSAI ऍक्ट अनुसार प्रत्येक वस्तूच्या पॅकिंगवर उत्पादनाची तारीख, त्यात कोणते घटक, एक्सपायरी डेट या सगळ्या गोष्टी द्याव्या लागतात, कुठल्याच याच्यावर हे देण्यात आलं नाही। डाळ चहा साखर मीठ मिरची मसाला हे उत्पादनं कुठे तयार झाले हे समजलेलंच नाही आणि चवळीच्या नावाखाली भलतीच डाळ देण्याचं काम या ठिकाणी चाललं आहे। खरं म्हणजे ही जी किट आहे चांगली जरी दिली चांगली तरी त्याचा भाव 1100 रुपये आहे, ही विकत घेतात 1997 रुपयाला आणि आपण जर बघितलं या ठिकाणी हे दाखवा जरा तिथे आदिवासींना बघा हे काय दिलं जात आहे, याच्यावर कुठलाही मार्क नाही आहे, पैसे घेत आहेत 1 मार्कचे, कुठलाही मार्क याच्यावर नाही आहे। हे बघा हा गुन्हा आहे, हा गुन्हा आहे, नवीन कायद्याप्रमाणे अशा प्रकारे
ज्याच्यावर काही छापलेलं नाही, एक्सपायरी डेट नाही, हा चहा आहे बघा. आदिवासींना द्यायचा हा चहा आहे, आदिवासींना द्यायचा. आणि हे बघा हे तेल कोणची डाळ आहे कोणाला कळलं, अशी डाळ दिली जाते. अरे शरम करा शरम. या ठिकाणी पालघर मध्ये पुन्हा एकदा कुपोषणाने आदिवासी पालक मरायला सुरुवात झाली. ते विवेक पंडित रोज छाती फोडून त्या ठिकाणी उपोषणाला बसतात. तुम्ही त्यांना पत्र देता आणि आदिवासींना या ठिकाणी कचरा खायला देता कचरा. अरे आदिवासी आमचे बांधव आहेत, ते तुमचे या ठिकाणी बंधुआ मजदूर नाही आहेत. ज्या प्रकारे आदिवासींना या ठिकाणी खावटीच्या नावानं खरेदीमध्ये स्वतःच चांगभलं करून आणि अशा प्रकारचा माल द्यायचा, जनावर खाणार नाही जनावर. डाळ बघा डाळ, जनावर खाणार नाही अशी डाळ या ठिकाणी देण्याचं काम या सरकारच्या वतीनं चाललं आहे. चवळीच्या नावाखाली भलती डाळ दिली जाते आहे. खरं म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भ्रष्टाचार झालाय. आता सुधीर भाऊंनी सांगितलं 50 कोटी तर व्हॅल्यूच वाढवून दिलेली आहे, व्हॅल्यूच वाढवून दिलेली आहे. आणि म्हणून आज खरं म्हणजे आदिवासींच्या संदर्भात या सरकारने दोन वर्ष आदिवासीचं खावटी अनुदान का दिलं नाही, याकरता दिलं नाही की दोन विभागात भांडण होतं, खरेदी कोणी करायची. आम्ही DBT द्यायचो, खात्यात द्यायचो, आदिवासीला मिळायचं पाहिजे तर तो घ्यायचा. यांना लचके तोडायचे होते, आदिवासीचे लचके. आणि म्हणून खरेदी केली आणि आदिवासींना निकृष्ट दर्जाचं या ठिकाणी अन्न देण्याचं काम या ठिकाणी चाललेलं आहे. खरं म्हणजे या सरकारमध्ये शिवभोजन थाळी काय, राणा भीमदेवी थाटामध्ये थाळीची अनाउन्समेंट केली होती. हो, एकूण 12 कोटीच्या महाराष्ट्रामध्ये लाखभर लोकांना येईल मी एका वेळची मिळते आणि लाखभर लोकांना 12 कोटीच्या महाराष्ट्रात अध्यक्ष महोदय, कमीत कमी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान तरी अशा प्रकारे रयतेला उपाशी ठेवून करू नये असं आमचं मत आहे. आपण बघा या योजनेमध्ये एकट्या नगर जिल्ह्यामध्ये 10 केंद्रावर 50 दिवसात किती थाळ्या दाखवल्या, 1,177 थाळ्या. म्हणजे काय, 50 दिवसात 50 लाख खाल्ले. 50 दिवसात 50 लाख रुपये एकट्या नगर जिल्ह्यामध्ये याच्यामध्ये खाल्ले. खोटी नावं म्हणजे आता त्याच्यामध्ये तुम्हाला अमिताभ बच्चन आमिर खानचं नाव दिसलं तरी तुम्ही आश्चर्य वाटून घेऊ नका, अशा प्रकारची नावं हे त्या ठिकाणी आहेत. आणि मग त्याच्यावर भुजबळ साहेब म्हणाले बाप अतिशय गंभीर आहे. अरे पण गंभीर आहे तर कारवाई काय आहे, कारवाई काहीच नाही. सगळ्यांचे हात त्याच्यामध्ये मिळालेले आहेत अशा प्रकारची अवस्था या शिवभोजन थाळीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. आज आपण बघा लॉकडाऊनमध्ये गुन्हेगारीत 14% वाढ आहे. म्हणजे लॉकडाऊन आहे, कोणी बाहेर नाही आहे आणि गुन्हेगारीमध्ये 14% वाढ. आज इतरांना जखमी करणे, दंगली, खुनाचा प्रयत्न, ॲट्रॉसिटी सगळ्या गुन्ह्यांमध्ये वाढ आहे. 19 मध्ये 3.4 लाख गुन्हे होते, आता 3.9 लाख गुन्हे झालेले आहेत. आणि आज खरं म्हणजे केवळ सेंट्रल नार्कोटिक ब्युरोने जी कारवाई केली त्या कारवाईमुळे आज मोठ्या प्रमाणात नार्कोटिक्सचे गुन्हे हे या ठिकाणी बाहेर आलेले आहेत. खरं म्हणजे गुन्ह्याचे सगळे आकडे माझ्याकडे आहे, पण मी गृहमंत्री होतो आणि मी एक गोष्ट नेहमी सांगतो, आकडेवारीने गुन्हे कमी जास्त होत नाही, हे परसेप्शननी होतात. आणि ते परसेप्शन काय आहे, आज अंधेर नगरी चौपट राजा अशा प्रकारचं परसेप्शन आहे. आज आपण बघा दीपाली चव्हाण यांच्या प्रकरणातनं काहीतरी धडा आपण घेतला आहे का, त्या महिलेला आत्महत्या करावी लागली, बदली करता पैसे मागितले म्हणून आत्महत्या केली. पण वन खात्यामध्ये बदल्यांचं रॅकेट सुरू आहे. मुख्यमंत्र्यांना माझं आव्हान आहे, तुमच्याकडे खातं आहे,
तुमच्या डोळ्याखाली काय चाललंय एकदा बघा. वन खात्यामध्ये सुधीर भाऊ तुमच्याकडे खातं होतं, तुम्हाला तर आतली माहिती आहे. आता प्रादेशिक जागेसाठी 8 लाख रुपयाचा रेट आहे आणि सामाजिक वनीकरणाकरता 5 लाख रुपयाचा रेट आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या नाकाखाली टिचून हे होत आहे. माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, मी हे बिलकुल म्हणणार नाही की याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांचा हात आहे वगैरे, मी असले आरोप करत नाही, पण मुख्यमंत्री महोदय तुमच्या नाकाखाली टिचून जर तुमच्या विभागामध्ये अशा प्रकारे रेट कार्ड तयार होत असेल तर तुम्ही नेमकं काय करतायत, हा माझा या ठिकाणी सवाल आहे. विनंती बदलण्याकरता 200 लोकांकडनं पैसे घेतलेले आहेत, 200 लोकांकडनं. ही आज अवस्था आहे. खरं म्हणजे हे सरकार कसं आहे बघा, नावं देतं, प्रकल्पाला नावं देतं पण त्या प्रकल्पाची ओनरशिप नाही आहे. मी 3 वेळा मांडले या सभागृहामध्ये, स्मार्ट प्रकल्प, गावाचा चेहरा बदलणारा स्मार्ट प्रकल्प आम्ही सुरू केला. आम्ही वर्ल्ड बँकेतनं पैसे आणले, पूर्ण गाव 10,000 गावं बदलू शकतो असा प्रकल्प. खरं म्हणजे 2100 कोटीचा प्रकल्प आहे, त्यातले 1470 कोटी हे वर्ल्ड बँकेने दिले आहे, पण अद्यापही GR निघाला आहे. 2 वर्ष झाले, आता 1.5 वर्ष झालं त्याला बाळासाहेब ठाकरेंचं नाव दिलं पण प्रकल्प सुरूच झाला नाही. सुरू पैसे आहेत, निकष ठरले आहेत, गावं ठरले आहेत, पण प्रकल्प मात्र बंद आहे. बाळासाहेब ठाकरेंचं नाव दिलंय, नाही जनाची तर मनाची ठेवली पाहिजे. आणि या ठिकाणी अशा प्रकारचं हे जे काम चाललेलं आहे हे भयानक आहे. आज गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र मागे गेला, मला अभिमान आहे. आमच्या 5 वर्षामध्ये आम्ही गुजरातला मागे टाकलं आणि पहिल्या क्रमांकावर महाराष्ट्र होता, पहिल्या क्रमांकावर. पण दुर्दैवाने आता पुन्हा गुजरात पहिल्या क्रमांकावर गेला. देशात आलेल्या गुंतवणुकीमध्ये 37% गुंतवणूक गुजरातमध्ये गेली आणि आमच्यापेक्षाही 10% जास्तीची गुंतवणूक ही गुजरातनी त्या ठिकाणी नेली. आमच्याकडे 27% चाली, आमच्या काळामध्ये 49% गुंतवणूक ही महाराष्ट्रात आली होती आणि नंतरचे 4 राज्य मिळून देखील तेवढी गुंतवणूक नव्हती. आज मात्र महाराष्ट्र हा पिछाडीवर चाललाय आणि गुंतवणूक देखील या ठिकाणी येत नाही आहे. खरं म्हणजे अनेक प्रश्न आहेत, मी सगळे प्रश्न मांडणार नाही, सुधीर भाऊंना देखील या ठिकाणी बोलायचं आहे, पण शिक्षणाचे प्रश्न आहेत त्या संदर्भात सुधीर भाऊ बोलतील म्हणून मी बोलत नाही. आज पदोन्नतीतल्या आरक्षणाच्या संदर्भात माझा सवाल आहे, या सरकारची भूमिका काय स्पष्ट करा. काँग्रेस आपली भूमिका मांडताय, शिवसेना भूमिकाच मांडत नाही आहे, राष्ट्रवादी आपली भूमिका मांडताय आणि भूमिका एकीकडे आहेत आणि या ठिकाणी GR बदलून मोकळे झाले. अजित पवार GR बदलून मोकळे झाले आणि काँग्रेसच्या मंत्र्यांनी आणि काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांनी तलवार मॅन केली. हिंमत नाही आहे, अरे यांच्यात हिंमत नाही आहे, हे सत्तेचे मिंधे आहेत. यांच्या नजरेसमोर मागास वर्गीयांवर अन्याय झाला, हिंमत नाही काँग्रेसमध्ये, हिंमत नाही राष्ट्रवादीमध्ये, हिंमत नाही शिवसेनेमध्ये, मागास वर्गीयांच्या पाठीशी उभी राहायची हिंमत यांच्यामध्ये नाही आहे. आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर विजेच्या बिलाच्या संदर्भात देखील ज्या प्रकारे शेतकऱ्याची वीज कापली जाते आहे, खरं म्हणजे याची माहिती देखील खूप मोठ्या प्रमाणात माझ्याकडे आहे, पण त्याही संदर्भात मी फारसं बोलणार नाही. एक गोष्ट मला मांडली पाहिजे, सुधीर भाऊ तुम्ही खूप प्रयत्न केला, चंद्रपूर जिल्हा दारूमुक्त केला, या सरकारने तो पुन्हा दारूयुक्त केला, इथपर्यंत ठीक आहे, परंतु 1973 पासून एकही नवीन परवाना द्यायचा नाही सभागृहाने ठरवलाय. एकदा 98 मध्ये प्रस्ताव आला, त्याही वेळेस सगळ्यांनी सांगितलं आणि प्रस्ताव अमान्य झाला. आज परिस्थिती काय आहे, आज या ठिकाणी हे सरकार नवीन 5,000 परवाने द्यायला निघाले. 5,000 दाखवताना फाईलवर 250 दाखवले आहेत, पण फाईल अशी लिहिली आहे की जेव्हा ती फाईल मंजूर होईल त्यावेळी 5,000 परवाने लिहिले. मी तर असं म्हणतो हा परवाना घोटाळा हा या इतिहासातला सगळ्यात मोठा घोटाळा होणार आहे. आत्ता ही फाईल
त्या ठिकाणी अधिकाऱ्यांकडे आहे, अधिकारी समजवतात हा घोटाळा होईल हे केलं नाही पाहिजे, पण सरकार मात्र या ठिकाणी दारूचे परवाने देण्याकरता लालयित आहे। मंदिरं बंद, पूजेचे दुकानं बंद, अगरबत्ती आमच्या छोट्या छोट्या महिला बनवतात ते अगरबत्ती बंद, चालू काय? मद्याचे परवाने, मद्याचे परवाने मोठ्या प्रमाणात देण्याचं काम। मी सरकारला आवाहन करतो, सरकारमध्ये चाळ असेल तर समोर येऊन सांगावं, आणि मुख्यमंत्र्यांना आवाहन करतो, मुख्यमंत्री महोदय या समोर आणि सांगा, जोपर्यंत मी मुख्यमंत्री आहे एकही नवीन परवाना देऊ देणार नाही, ही हिंमत मुख्यमंत्र्यांनी दाखवण्याची आज आवश्यकता आहे। आज इतक्या मोठ्या प्रमाणात हे चाललेलं आहे आणि सरकारमधल्या भ्रष्टाचाराचे तर काय सांगायचं, आता तर यांच्यामध्ये आपापसातच चाललेलं आहे। आता नाना पटोलेंनी पत्र लिहिलं, ये मेरा प्रेम पत्र पढकर तुम नाराज न होना, अशा प्रकारे त्यांनी सांगितलं। आणि कशा प्रकारे एका दगडामध्ये दोन पक्षी मारण्याचा प्रयत्न नाना पटोलेंनी केला, हुशार आहेत, आपण समजतो तेवढं नाही आहे, हुशार आहेत ते राहुलजींपेक्षा, ऊर्जा खाता पाहिजे। एकीकडे ऊर्जा मंत्र्यावर वार आणि दुसरीकडे खनिकर्म म्हणजे देसाईंवर वार, एका दगडात दोन पक्षी, फक्त दगडच इतका हळू मारला की तो त्यांच्याच अंगावर पडला, तो गेलाच नाही तो। पण या ठिकाणी जे काही चाललेलं आहे खरं म्हणजे या संदर्भात आता आपण बघा, भ्रष्टाचाराचे अनेक मुद्दे आहेत पण आज सगळे मांडत नाही। मुंबई महानगरपालिकेतील STP घोटाळा हा या सहस्त्रकातला सगळ्यात मोठा घोटाळा होणार आहे, सगळ्यात मोठा घोटाळा, पण अजून त्याच्यावर मी बोलत नाही, वाट पाहतो आहे काय करतात, वाट पाहतो आहे, वाट पाहतो आहे। पण आज आपण बघितलं कोणाच्या खांद्यावर कोणाचे ओझे, वाझे नाही, कोणाच्या खांद्यावर कोणाचे ओझे। आपण बघा 2021-2021 मध्ये अर्थसंकल्पातनं तरतूद आणि खर्च बघा, शिवसेना पक्षाकडे जी खाती आहेत त्याच्यावर झालेला खर्च 54,000 कोटी, काँग्रेसकडे जी खाती आहेत त्याच्यावर झालेला खर्च 1,01,000 कोटी, आणि राष्ट्रवादीकडे जी खाती आहेत त्याच्यावर झालेला खर्च 2,23,000 कोटी। म्हणजे शिवसेना गुंडाळली 50,000, काँग्रेसला खिरापत दिली 1,00,000 ची, आणि हे चालू आहे आपलं दुकान 2,23,000 कोटी। हे कोणतं ठाकरे सरकार म्हणता तुम्ही? हे ठाकरे सरकार नाही आहे, हे राष्ट्रवादीचं सरकार आहे आणि ठाकरेंचा मुखवटा ते वापरताय, हे आता स्पष्ट दिसतंय याच्यामध्ये। खरं म्हणजे याची सगळी माझ्याकडे आता माहिती आहे पण ते देऊन मी तुमचा वेळ घेणार नाही। आज खरं तर आपण बघितलं हे सगळे विषय या ठिकाणी मी मांडतो आहे, पण यासोबत या सरकारने काल OBC समाज आणि मराठा समाज यांची दिशाभूल कशा प्रकारे केली हे देखील आपण बघितलं। मी पुन्हा एकदा सांगतो, या सरकारला OBC राजकीय आरक्षण द्यायचं नाही आहे। फेब्रुवारी महिन्यामध्ये 3/4 महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहे आणि तोपर्यंत चाल ढकल करत केंद्राकडे बोट दाखवत OBC राजकीय आरक्षण दिलं नाही म्हणजे मग 10 वर्ष OBC आरक्षणापासून वंचित राहणार आहे। या सरकारचा डाव आहे मराठा आरक्षणाच्या संदर्भात, यांची कमिटी सांगते मागासवर्ग आयोगाकडे पाठवा, रिपोर्ट तयार करा, रिपोर्ट तयार करत नाही, ठराव करून पाठवतात, यांच्या मनात काळं बेरं आहे। मराठा समाज असो, OBC समाज असो, मागासवर्गीय असो की ओपन असो, काल सांगितलं 31 जुलैपर्यंत आम्ही जागा भरणार MPSC च्या। सगळ्या युवांना वाटलं की या ठिकाणी अरे बापरे केवढा चांगला निर्णय आहे,
नंतर बाहेर येऊन सांगितलं एमपीएससी वर सदस्यांच्या जागा आम्ही 31 जुलैपर्यंत सदस्यांच्या. आणि काय सांगतात दिवंगत राहुल लोणकर बद्दल एसीबीसी चं सांगतात, स्वप्नील सॉरी स्वप्नील लोणकर बद्दल एसीबीसी चं सांगतात. एसीबीसीच्या रिझर्वेशन मध्ये ते नव्हताच, स्वप्नील लोणकर एसीबीसीच्या रिझर्वेशन मध्ये नव्हता. मी आज माहिती घेतली आमच्या राहुल कुल यांच्या भागातनं ते येतात, त्यामुळे या ठिकाणी खरं म्हणजे आमच्या विद्यार्थ्यांना अक्षरशः आत्महत्येला प्रवृत्त करणारं सरकार, शेतकऱ्यांना आत्महत्येला प्रवृत्त करणारं सरकार आहे. म्हणून अध्यक्ष महोदय मी आपल्याला एवढं सांगू इच्छितो, आम्ही संघर्ष करणार आहोत. आम्हाला या ठिकाणी किती वेळा सस्पेंड केलं तरी हरकत नाही, आम्ही जनतेच्या न्यायालयात जाऊ आणि जनतेच्या न्यायालयात जाऊन या ठिकाणी आम्ही निश्चित आमचा आवाज मांडू. अध्यक्ष महोदय बंद करो आवाज चाहे हम ना कतराएंगे, बंद करो आवाज चाहे हम ना कतराएंगे, चाहे जितने जुल्म करो ये हौसले झुक न पाएंगे. आम्ही हा संघर्ष सुरूच ठेवू, हा संघर्ष करतच राहू, एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि आपण बोलायची संधी दिली त्याबद्दल आपले आभार मानून माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. अनेक माध्यमांचे खूप हे देखील या सरकारनं जप्त केले, ना पत्रकारांना यांनी वॅक्सिनेशन दिलं, ना पत्रकारांना यांनी रेल्वेमध्ये मुभा दिली. आज त्यांनी त्यांचे खूप जप्त करून त्यांनी पत्रकारांवर देखील आपली दडपशाही थोपण्याचा प्रयत्न केला आहे. अध्यक्ष महाराज आपल्या मुद्द्याला समज देण्यात येईल. सन्मान्य सदस्य सुदेव माननीय अध्यक्ष महाराज, माननीय अध्यक्ष महाराज मी सर्वप्रथम आपल्याला धन्यवाद देतो की या जनतेचा आशीर्वाद प्राप्त विधानसभेत आपण मला बघायची संधी दिली. सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी विविध प्रश्नावर जनतेचा आशीर्वाद असणाऱ्या विधानसभेत जनतेचा आवाज मांडण्याचा प्रयत्न केला. अध्यक्ष महाराज खरं तर या अभिरूप विधानसभेचं वैशिष्ट्य काही असेल तर आजचा दिवस आहे. ज्या प्रखर राष्ट्रभक्तांनी, ज्या देशभक्तांनी लोकशाहीच्या रक्षणासाठी भारत माता की जय म्हणत दो दिशान दो प्रधान दो विधान नाही चलेंगे असा जयघोष केला, त्या प्रखर राष्ट्रभक्त डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांची ही जयंती आहे. या जयंतीच्या दिवशी मी अभिवादन करत अध्यक्ष महाराज, मी डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जींनी जो लोकशाहीच्या रक्षणाचा आवाज कन्याकुमारी पासून काश्मीर पर्यंत आणि कामरूप पासून कच्छ पर्यंत बुलंद केला त्यांचं स्मरण करत आदरांजली व्यक्त करत हा आवाज या महाराष्ट्राच्या चांद्यापासून बांद्यापर्यंत आणि गडचिरोली पासून गडहिंग्लज पर्यंत पुन्हा एकदा शेख अब्दुल्लाचा आत्मा ज्या सरकारमध्ये आला त्या सरकारच्या विरुद्ध देवेंद्रजीच्या नेतृत्वात हा आवाज 40,000 गावापर्यंत बुलंद करण्याचा आम्ही संकल्प केला आहे. आणि यामध्ये मी जनतेला या अभिरूप विधानसभेच्या माध्यमातून आवाहन करतो
की आता अन्यायाची परिसीमा झाली, त्राही त्राही सुरू झाली आहे। जे सरकार बेईमानीच्या आधारावर निवडून आले अध्यक्ष महाराज, खरं तर जनतेने 24 ऑक्टोबर 2019 मध्ये काँग्रेस राष्ट्रवादीला झिडकारलं होत, फटकारलं होत, नाकारलं होत। फक्त राष्ट्रवादीचे 54, काँग्रेसचे 44 अध्यक्ष महाराज, 98 आमदार निवडून दिले। जनतेने बहुमताने सांगितलं होतं की काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार हे भ्रष्टाचाऱ्यांचं सरकार आहे, काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार अध्यक्ष महाराज यांना महाराष्ट्राच्या दीन दुर्बल शोषित पीडित अंध अपंग निराधार असहाय्य जनतेशी काही घेणं देणं नाही, यांना पैशाचं घेणं आहे आणि पोरांना आमदार खासदाराची पदं देणं आहे, एवढंच घेणं देणं हे या राष्ट्रवादी काँग्रेसला आहे असं सांगत महाराष्ट्राच्या जनतेने नाकारलं। पण आज अध्यक्ष महाराज बेईमानी खोटून पिण्याचा कार्यक्रम या विधानसभेच्या माध्यमातून अध्यक्ष महाराज सरकार करते आहे। कालची घटना ही लोकशाहीची थट्टा होती अध्यक्ष महाराज, असं म्हणतात की आजपासून बरोबर 1948 वर्षापूर्वी रोम मध्ये एक निरो नावाचा राजा झाला। इसवी सन 64 मध्ये हा निरो राजा अर्ध रोम पेटत होत आणि हा आपला पुंगी वाजवत होता। मला वाटायचं की हिस्ट्री रिपीट का म्हटलं जात, पण जेव्हा कालची घटना पाहिली अध्यक्ष महाराज, आज महाराष्ट्रामध्ये जनता त्राही त्राही करताय, दुःख वेदना समस्या आपल्या परिवाराची चिंता आहे, पोटाची आग भडकली आहे, शेतकऱ्याच्या समोर अंधार दिसतोय, आणि अध्यक्ष महाराज पुन्हा एकदा या 7070 फुटाच्या विधानसभेच्या या गोलाकार इमारतीत इसवी सन 64 मध्ये एक राजा होता, हा बेईमानीच्या माध्यमातून राजाच्या म्हणजे मुख्यमंत्र्याच्या खुर्चीवर बसणारा नेता हा सुद्धा फक्त सत्तेची पुंगी वाजवतोय अध्यक्ष महाराज। कधी कधी मनात विचार येतो की जर यांच्या खुर्ची मागे जाऊन आपण बघितलं तर अध्यक्ष महाराज अदृश्य शब्द असतील, पिताश्रीची पुण्याई, बाजूच्या खुर्चीच्या मागे जाऊन बघा काकाश्रीची पुण्याई, विरोधी पक्ष नेत्याच्या खुर्चीच्या पाठीशी जाऊन बघा जनतेची पुण्याई, हे शब्द अध्यक्ष महाराज तुम्हाला अन्यायाची परिसीमा लागली। अध्यक्ष महाराज 12 आमदारांना कोणत्या प्रश्नावर निलंबित केलं? देवेंद्रजी सन्माननीय विरोधी पक्ष नेते या महाराष्ट्राच्या दऱ्याखोऱ्यात अतिशय कष्टाचं जीवन जगणाऱ्या ओबीसी बांधवांच्या राजकीय आरक्षण टिकवण्यासाठी चर्चेमध्ये सहभागी होऊ इच्छित होते अध्यक्ष महाराज। शेवटी विधानसभेचा अध्यक्ष महाराज जर विधानसभेची सुरुवात तुम्ही महाराष्ट्र विधानसभा नियम पुस्तिकेत जर कधी वाचली तर ही सुरुवातच आहे की विधानसभा हे चर्चेचं व्यासपीठ आहे, एखाद्या विषयावर समस्येवर चर्चा व्हावी, या चर्चेच्या आधारावर सकारात्मक भूमिका घेता यावी। पण जेव्हा सरकारच्या लक्षात आलं की सन्माननीय विरोधी पक्ष नेते ओबीसी राजकीय आरक्षण टिकवण्यासाठी पूर्ण शक्तीने समर्पक मुद्दे मांडताय तर आपली चोरी त्या बजाज बल्बची जाहिरात होती की मेरी चोरी पकडी जाती जब, रोशन होता बजाज, भुजबळांना वाटलं की हमारी चोरी पकडी जाती जब, होता देवेंद्र फडणवीस का भाषण। आणि म्हणून अध्यक्ष महाराज त्यांनी दबाव आणला, अध्यक्ष महाराज मी आपल्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना विचारू इच्छितो, खरंच तुम्हाला ओबीसी बांधवांवर प्रेम आहे ना? माननीय देवेंद्रजींनी भारतीय जनता पार्टीची भूमिका स्पष्ट केली की कोर्टामध्ये सरकारनी 15 महिने कुंभकर्णी झोप काढली अध्यक्ष महाराज, कुंभकर्णी नाही डबल कुंभकर्णी, कारण कुंभकर्ण 6 महिने झोपायचा, हे तर 15 महिने झोप गे,
आज जर कुंभकर्ण असता तर त्यांनी या सरकारला एक प्रमाणपत्र दिलं असतं की आज से मेरा नाम कुंभकर्ण, आप डबल कुंभकर्ण. अध्यक्ष महाराज 15 महिने तारीखवर तारीख, आणि का तारीखवर तारीख? अध्यक्ष महाराज कागद वाचा. हा महाराष्ट्र शासन ग्राम विकास विभागाला मी विचारलं की आपण किती वकील लावले होते. म्हणजे जेव्हा अर्णव गोस्वामीची केस होती तेव्हा अध्यक्ष महाराज ताबडतोब वकिलाच्या फीसाठी 1 कोटी रुपये खर्च केला. देशातले अर्णव गोस्वामीच्या केससाठी 1 कोटी रुपये दिले. आणि हजारो दरा खोऱ्यात ज्यांच्या परिश्रमाने महाराष्ट्र घडला, त्या ओबीसी बांधवांच्या केसची लढाई लढणाऱ्या वकील आहे निशांत कटनेश्वर, शेखर नाफडे, राकेश राठोड, राहुल चिटणीस, तुषार मेहता. या वकिलांच्या फीसाठी सरकारकडे पैसे नाही आहे. काय घेऊन पाठवलं? सद्यस्थितीत वकिलांच्या फीची देयके मागणी क्रमांक 1-4 मुख्य लेखाशीर्ष खालील 28 व्यावसायिक सेवा या उपशीर्षा खाली अर्थसंकल्पीय तरतुदी मधील निधी पुरेशा प्रमाणात उपलब्ध नसल्याने वकिलांची देयके अदा करण्यात आलेली नाही. म्हणजे ओबीसीची लढाई लढणाऱ्या वकिलांसाठी पैसे नाही. पण अध्यक्ष महाराज आज पुरवणी मागण्या दिल्या, त्या पुरवणी मागण्यांमध्ये अध्यक्ष महाराज मी शेतकरी शोधतो. अन्नदाता सुखी भव, जय जवान जय किसान. अध्यक्ष महाराज शेतकऱ्यांसाठी पैसे नव्हते. पैसे कोणासाठी होते? पुणे जिल्ह्यामध्ये इमारती बांधण्यासाठी पैसे होते. गृहमंत्री महोदयांना सारे जीआर पायतळी तुळवून, म्हणजे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी असताना मंत्र्यांना महागड्या गाड्या घेता याव्या म्हणून जेव्हा मागणी व्हायची तेव्हा मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या फाईलवर नकारात्मक शेरा मारायचे. आम्ही महागड्या गाड्या घेऊ दिल्या नाही. पण आज अध्यक्ष महाराज या ठिकाणी अध्यक्ष महाराज गृहमंत्री महोदयांना विशेष बाब म्हणून आजच्या पुरवणी मागण्यांमध्ये साधी गाडी नाही, 40 लक्ष रुपये गाडी घेण्यासाठी अध्यक्ष महाराज मंजूर केले. गृहमंत्र्यांना 40 लक्ष मंजूर केले. माझा आक्षेप नाहीये, कदाचित त्यांना आरामदायी निर्णय घेण्यासाठी आरामदायी गाडीची आवश्यकता असू शकते. कारण काही मंत्र्यांना आराम नसेल तर जनतेचं जीवन हराम करण्याची सवय असते. त्यांना तुम्ही आरामदायी गाडी घेऊन द्या. पण मग ओबीसी साठी वकिलांचे पैसे देण्यासाठी अध्यक्ष महाराज तुमच्याकडे पैसे नाही. अध्यक्ष महाराज आज सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी अध्यक्ष महाराज कोरोनाच्या संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित केले. कधी कधी असं वाटतं की शरम शब्द सुद्धा एकदा अध्यक्ष महाराज मुख्यमंत्र्यांना निवेदन देईल की आता शरम याचा पर्यायी वाचक शब्द म्हणजे उद्धवजी केला पाहिजे. उद्धवजी म्हटलं की शरम या शब्दाचा अर्थ ध्वनित होतो. अध्यक्ष महाराज 1,26,000 लोक कोरोनाने मृत्युमुखी पडलेत. सरकार अध्यक्ष महाराज झोपू नये. आम्हाला विधानसभा सदस्य म्हणून आम्ही पत्र पाठवतो, हो कोरोनाच्या या महामारीत कोरोनाच्या लढाईत आम्ही उभे राहू. काय उभे राहिले कोरोनाच्या या लढाईत अध्यक्ष महाराज? डीपीडीसी मधून म्हणजे जनतेला कसं फसवायचं, 5,462 कोटीचं पॅकेज सांगितलं. मगही वाटलं चला ठीक आहे, बैमानी केली सरकारमध्ये आले, पण जनसेवेचे निर्णय करताय असा आमचा समज झाला. त्यापैकी 3,300 कोटी आरोग्यासाठी देऊ सांगितलं, तेही DPDC च्या 11,035 कोटीपैकी 30%. बरं हेही सांगितलं 3,300 कोटी अजूनही सरकारनी आरोग्यासाठी खर्च केलेले नाही. केंद्र सरकारनी डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये 4,296 कोटी मंजूर केले. 75 कोटी केंद्राचे अध्यक्ष महाराज, राज्याचे 25 कोटी,
आणि केंद्र सरकारने सांगितलं यापैकी 50% कोरोनावर खर्च करा, 2146 कोटी खर्च करायचे होते, पण कमिशन है तो कोरोनाची गडाई। आज काय अवस्था आहे अध्यक्ष महाराज राज्याची? कधीतरी आम्ही म्हणी ऐकायचो अडगा नारायण गाढवाचे पाय धरी, पण आता पैसे खाऊ मंत्री सचिन वाझेचे पाय धरी अशी नवीन मन करावी लागेल। अध्यक्ष महाराज भ्रष्टाचारी सरकार परमवीर संघाचे पाय धरी अशी मन आपल्याला करावी लागेल अध्यक्ष महाराज। आणि या ठिकाणी मराठा बांधवांचं आरक्षण असेल, मी जेव्हा नौकर भरतीचे आकडे मागितले, नौकर भरतीचे आकडे सरकारकडे नाही आहे, मी वर्षनिहाय आकडे मागितले, ते म्हणाले आमच्याकडे आकडे उपलब्ध नाही, आकडे उपलब्ध नाही। अंधेर नगरी चौपट राजा टकासेरबाजी टकासेर खाजा, पैसे जात आहे कोणाला जात आहे याची यादी अध्यक्ष महाराज या ठिकाणी उपलब्ध नाही। अध्यक्ष महाराज काल आम्ही विधानसभेत सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी आणि त्याला अनुमोदन देत मी स्वतः एका तरुणाच्या तरुणाईला जो न्याय दिला पाहिजे यासाठी आवाज उपस्थित केला। तुम्ही तुमच्या मुलांच्या भविष्याची चिंता करता, तुमचा मुलगा अध्यक्ष महाराज आमदार व्हावा, खासदार व्हावा, मंत्री व्हावा, आमचं मत आहे जगाचा राजा व्हावा, सिकंदर व्हावा, अलेक्झांडर व्हावा, पण अध्यक्ष महाराज गरिबाला जगण्याचा अधिकार आहे की नाही? त्या स्वप्नील लोणकरच्या आत्महत्येच्या संदर्भात आम्ही या पवित्र विधानसभेत चर्चा करणार आहोत की नाही? आम्ही काय मागणी केली की त्याच्या कुटुंबावर कर्ज आहे, या कर्जासाठी 50 लाख रुपये द्या। अध्यक्ष महाराज बजेटमध्ये तुम्हाला दारू वाग्यांचे पैसे देण्यासाठी पैसे आहे, तुम्ही जर गेले बजेट पाहिले अध्यक्ष महाराज तर तुमच्या लक्षात येईल दारू दुकानदार या कोरोनामध्ये यांच्या दृष्टीने लघु उद्योजक त्रस्त नाही, शेतकरी त्रस्त नाही, शेतमजूर त्रस्त नाही, कष्टकरी त्रस्त नाही, एखादा फुटपाथचा व्यवसाय करणारा त्रस्त नाही, 12 बगुतेदार त्रस्त नाही, त्रस्त कोणी आहे तर फक्त दारूचे लायसन्सधारक आहे। किती सूट द्यावी अध्यक्ष महाराज दारूच्या लायसन्सधारकांना? मागच्या बजेटमध्ये अध्यक्ष महाराज 449 कोटी रुपयाच्या लायसन्स फी मध्ये सूट दिली, 449। अध्यक्ष महाराज आम्ही धान उत्पादक शेतकरी कष्ट करणारा अध्यक्ष महाराज त्याचे पैसे मागतोय त्याच्या बोनसचे। आता परवा 350 कोटी दिली, 800 कोटी घेणे आहे, 13.5 लाख मेट्रिक टन त्याच्या शेतातलं कष्टाचं परिश्रमाचं सोनं त्यांनी दिलं, त्याच्यासाठी पैसे नाही? कधी कधी वाटते असं पाप करणारे पुढच्या जन्मात दारूच्या स्विमिंग टँकमध्ये पोहत राहतील अध्यक्ष महाराज। अध्यक्ष महाराज अरे जेव्हा शेतकरी उपाशी आहे तेव्हा तुमच्या दृष्टीने दारू दुकानदार महत्वाचा आहे? आज राज्यामध्ये निराधार योजनेचे पैसे द्यायला पैसे नाही, आता आजच्या पुरवणीमध्ये दिले निराधाराचे पैसे द्यायला नाही, 35 लाख निराधार विधवा परित्यक्त्या घटस्फोटिता पिताश्रीची पुण्याई असं लिहून पदावर बसणाऱ्यांना इतर निराधार पित्याची चिंता नाही अध्यक्ष महाराज? त्यांना द्यायला पैसे नाही, पण सुगा वाईन ज्या सुगा वाईनवर देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री असताना 138 कोटीचा दंड हा या वाईन उत्पादकांना लावण्यात आला होता, या राज्यामध्ये त्या वाईनचे 138 कोटी दंड जो आपण घेतला, जो मागच्या सरकारने वसूल केला, तो इतक्या कष्टाच्या परिस्थितीमध्ये अध्यक्ष महाराज वसूल करण्यासाठी फाईल तयार होते काही? फाईल नाही, पैसे आता वापस करायचे, पैसे वापस करण्याची फाईल तयार होते अध्यक्ष महाराज। वाईन प्रोत्साहन अध्यक्ष महाराज पीओ वाईन रहो फाईन महाराष्ट्र ते मध्यराष्ट्र अध्यक्ष महाराज, अरे आज छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, यांची घाबरली कशासाठी माहिती आहे का? पत्रकाराचे व्याजा काय दंडुके काय म्हणतात बोम, ते भूम ओढत होते, मी म्हणतोय भूम ओढा
पुढच्या जन्मी तुम्ही बूम मध्येच जन्मा गया। अध्यक्ष महाराज, मग मी मनात विचार केला की इथं अभिरूप विधानसभा जागी आणि तिथं जागी तर काय बिघडत। शेवटी तर या महाराष्ट्रातले जे राज्यावर छत्रपतींच्या विचारावर प्रेम करणारे पत्रकार आहे, जे राज्यासाठी सत्य माहिती पोहोचवतील, अध्यक्ष महाराज ते इथूनही पोहोचवतील तिथूनही पोहोचवतील, पण तिथून आम्हाला हटवण्याचं, पत्रकारांवर दंडुकेशाही करण्याचं, हिटगरशाही करण्याचं, दडपशाही करण्याचं, हा हुकुमशाहीचा आत्मा यांच्यात का आला? तेव्हा माझ्या लक्षात आलं की अध्यक्ष महाराज, जे इंग्रजांनी केलं होतं, इंग्रजांनी असंच केलं। रायगडावर इंग्रजांनी 100 वर्ष कोणाला जाऊ दिलं नव्हतं, 100 वर्ष इंग्रजांनी रायगडावर कोणालाही यासाठी जाऊ दिलं नव्हतं अध्यक्ष महाराज, की त्या रायगडाच्या हवेमध्ये पराक्रम आहे, त्या रायगडाची हवा जो जो घेईल तो औरंगजेबाच्या विरुद्ध, औरंगजेब शाहीच्या विरुद्ध, आदिलशाहीच्या विरुद्ध, हुकुमशाहीच्या विरुद्ध, निजामशाहीच्या विरुद्ध आवाज बुलंद करेल, म्हणून इंग्रजांनी बंदी टाकली। आता हे इंग्रजाच्या मार्गावर जाणाऱ्यांनी त्या अभिरूप विधानसभेत छत्रपती शिवाजी महाराज ते अभिरूप विधानसभा बघत होते, तिथं भाषण देणारा, तिथं बसणारा छत्रपती शिवाजी महाराजाच्या सिंहासनावरचा तो पवित्र ईश्वरीय चेहरा पाहत होता। यांच्या मनात भीती आली की छत्रपती शिवाजी महाराजांना साक्षीला ठेवून हा जो आक्रोश आहे, हा एल्गार आहे, हा शंखनाद आहे, पुन्हा एकदा गवताच्या पात्याला भाग्याचं रूप येईल, ही भीती अध्यक्ष महाराज यांच्या मनामध्ये होती। अध्यक्ष महाराज, मी मराठा बांधवांनी या अभिरूप विधानसभेच्या माध्यमातून आवाहन करतो, भारतीय जनता पार्टी पूर्ण शक्तीने या राज्यातल्या मराठा बांधवांसोबत आहे, आणि नेहमी भारतीय जनता पार्टीने कधी अध्यक्ष महाराज खुर्चीचा विचार केला नाही। आमचा विचार हा सत्याचा विचार राहिला, आमचा विचार धर्माचा राहिला। भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही जनतेला जो आशीर्वाद मागितला अध्यक्ष महाराज, तो खुर्चीसाठी, परिवारासाठी मागितला नाही। आणि म्हणून मी मराठा बांधवांना या विधानसभेतून निश्चितपणे विश्वास देतो की तुमच्या आरक्षणाची लढाई विरोधी पक्ष म्हणून आम्ही पूर्ण शक्तीने लढणार आहोत। ओबीसी बांधवांच्या राजकीय आरक्षणाची लढाई आम्ही पूर्ण शक्तीने लढणार। आमचे एक काँग्रेसचे मंत्री मित्र अध्यक्ष महाराज म्हणाले की मी ओबीसी आहे म्हणून काँग्रेसमध्ये माझ्यावर अन्याय होतो, मोठमोठ्या वर्तमानपत्रात छापून आलं की मी ओबीसी आहे म्हणून माझ्यावर अन्याय होतो। मी विचार केला माननीय देशाच्या पंतप्रधान मोदीजींना, ते तर कधीच असं म्हणणार नाही, पण या देशामध्ये ओबीसींना न्याय फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीतच मिळू शकतो, कारण यामध्ये कोण कोण्या जातीचा आहे, धर्माचा आहे, रंगाचा आहे, वंशाचा, वयाचा आहे, यापेक्षा या पक्षामध्ये कर्तृत्वाचा सन्मान आहे। आणि माननीय मोदीजी, या देशामध्ये 125 कोटी लोक हे मेरा परिवार आहे या भावनेने इथं बोलतात। अध्यक्ष महाराज, अनेक मुद्दे माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी मांडले, पण काही मुद्द्यांकडे अध्यक्ष महाराज मी विशेष लक्ष, अध्यक्ष महाराज मी वेधू इच्छितो। अध्यक्ष महाराज, आज या राज्यामध्ये शिक्षणाची वाईट अवस्था आहे, या राज्यामध्ये सरकार द्विधामन स्थितीत आहे, अजब सरकार की गजब कहाणी, काय करायचं शिक्षणाचं समजत नाही आहे, विद्यार्थ्यांच्या मनात प्रश्नचिन्ह आहे, खरं तर विद्यार्थ्यांनी परीक्षेत प्रश्नाची उत्तरं शोधायची असते, पण कोरोनात अध्यक्ष महाराज सरकारनी विद्यार्थ्यांच्या प्रश्नाची उत्तरं शोधायची असतात, पण सरकार जर आज आम्ही महाराष्ट्राच्या या 2 कोटी विद्यार्थ्यांना विचारलं की सरकार या कोरोनाच्या लढाईच्या परीक्षेत पास झालं का, मी अध्यक्ष महाराज सांगतो की 2 कोटी विद्यार्थी सांगतील की हे सरकार पूर्णपणे कोरोनाच्या लढाईत शिक्षणाच्या विषयावर नापास झालं। शिक्षकांच्या अनुदानाचा विषय होत नाही, शिक्षकासाठी महिलांचं केसाचं मुंडण आहे अध्यक्ष महाराज, आरोग्य पद भरल्या जात नाही आहे, माहिती अधिकाराचा आयुक्त नाही,
एमपीएससीच पद नाही, वैधानिक मंडळ त्यागाचा ठेंगा दाखवला, निराधारांचं अनुदान नाही, रमाई आवास योजना नाही, वीज विघात लॉकडाऊन पिरियड मध्ये सूट नाही, विदर्भ मराठवाड्याचं 1 रुपया युनिटची वीज काढली, औरंगाबादचं नाव आम्ही संभाजीनगर करू सांगितलं, आणि एवढंच नव्हे अध्यक्ष महाराज, माननीय विरोधी पक्ष नेते सांगत होते काही केलं अध्यक्ष महाराज की केंद्र सरकार, पण एका विषयात मात्र ते केंद्र सरकारकडे मागणी करत नाही, एकच विषय, बाकी GST द्या, इंजेक्शन द्या, रेमडेसिवीर द्या, ऑक्सिजन द्या, पण एक असा विषय आहे की ज्या विषयात ते म्हणतात की आम्ही हे आमच्या महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी आम्हीच करणार, आणि तो म्हणजे अध्यक्ष महाराज भ्रष्टाचार हा फक्त आणि फक्त राज्य सरकारचा विषय झाला। काय करताय अध्यक्ष महाराज? ट्रान्सफॉर्मर मध्ये अध्यक्ष महाराज नियमित विजेचं बिल भरणारे हे जर 60% असतील ट्रान्सफॉर्मर दुरुस्त करायचं नाही। हा नवीन अध्यक्ष महाराज GR काढला म्हणजे नेकी कर और ये सरकार में जूते खा। अध्यक्ष महाराज जे पैसे भरत नसतील त्यांच्या पापाचा धनी हा पैसे भरणारा कसा असू शकतो अध्यक्ष महाराज? आता पाऊस समजा लाभगा तर त्यांना पाणी द्यावं लागतं, पण पाणी देण्यासाठी GR काढला आता की नाही, आम्ही ट्रान्सफॉर्मर तेव्हाच दुरुस्त करू जेव्हा 80% लोक पैसे भरतील। हा कोणता नियम आहे? उद्या बारामतीमध्ये 80% लोकांनी बारामती नगर परिषदचा टॅक्स भरला नाही तर अजित पवारांचा आम्ही पगार थांबवू असा कोणी GR काढते का? असा कोणी नियम करेल का अध्यक्ष महाराज? असा नियम कधी होऊ शकतो अध्यक्ष महाराज? पण ज्या शेतकऱ्यांचं अन्न खातात अध्यक्ष महाराज, पण कधी कधी वाटतं की हे अन्न खाणारे नेते नाही, हे फक्त आणि फक्त पैसे खाणारे नेते आहे, म्हणून यांना शेतकऱ्यांबद्दल चिंता नाही अध्यक्ष महाराज। अध्यक्ष महाराज पेट्रोल डिझेलची दरवाढ हा नेहमीचा यांचा आवडता विषय अध्यक्ष महाराज, मुद्दाम मी कागद मागितला। बघा किती बेशरमपणा आहे। आमचं अध्यक्ष महाराज देवेंद्रजींच्या नेतृत्वात सरकार होता अध्यक्ष महाराज, आम्ही देवेंद्रजीच्या अनुमतीने जेव्हा जेव्हा पेट्रोल डिझेलची दरवाढ झाली तेव्हा तेव्हा अध्यक्ष महाराज आम्ही राज्याचा कर कमी केला। आज काय अवस्था आहे अध्यक्ष महाराज? मुंबईमध्ये पेट्रोलचा दर हा 105.90 रुपये आहे। या 105.90 रुपयामध्ये राज्याला किती पैसे मिळतात माहित आहे अध्यक्ष महाराज? राज्याला वॅटच्या रूपामध्ये 30 रुपये, 30 रुपये, आणि केंद्राला जे 32 रुपये मिळतात त्याच्यापैकी 12 रुपये पुन्हा राज्याला येतात 42%। म्हणजे राज्याला अध्यक्ष महाराज राज्याला जवळपास 42 रुपये टॅक्स येतो, केंद्राला 20 रुपये टॅक्स येतो। आता मग तुम्ही सांगा की जो आहे रे आहे त्याच्याकडून कमी करायचं असतं की जो कमी आहे रे आहे त्याच्याकडून कमी करायचं असतं? पेट्रोलच्या 105 रुपयामधून, आणि हा कागद माझा नाही आहे, हा सरकारचा राज्य सरकारचा कागद आणला, म्हणजे राज्य सरकार पेट्रोलवर साधारणतः 41 रुपये, स्वतःच 30 रुपये आणि 11 रुपये केंद्राच्या टॅक्समधला हिस्सा 41 रुपयाच्या आसपास येतो। आणि हे काय सांगतात? केंद्राने पेट्रोलचे दर कमी करावे, आणि तुम्ही काय करावे? तुम्ही फक्त 40 लाखाच्या गाडीमध्ये फिरावे? तुम्ही आदिवासी बांधवांना DBT नाही म्हणजे काय आहे? मी तर महाराष्ट्राच्या आदिवासी बांधवांना सांगेन, हा जो तुमच्या हातात असणारा लोकशाहीचा अधिकार आहे या लोकशाहीच्या माध्यमातून यांना धडा शिकवा। हा आदिवासी बांधवांचा अवमान आहे अध्यक्ष महाराज की त्यांना अजूनही बाजूच्या दुकानात जाऊन चहापत्ती विकत घेता येत नाही। हे स्वातंत्र्याचे 75 वर्ष पूर्ण करताना काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेना हे आरोप करताय DBT का नाही दिली? अरे आदिवासी बांधवांना देण्यात येणाऱ्या 13 प्रकारच्या धान्यामध्ये खाण्याच्या वस्तूमध्ये तुम्ही कमिशन खाता? अरे देव पाहतोय, कदाचित या न्याय व्यवस्थेतून सुटाल,
पण देवाच्या न्यायव्यवस्थेतून जेव्हा जेव्हा ज्या ज्या योनीमध्ये जन्म घाल तुम्ही पिंजऱ्यातच राहाल, तुम्हाला मुक्त वातावरणात राहता येणार नाही. आदिवासी बांधवांचं खातं शेतकऱ्यांच्या ताटाच्या मध्ये माती कालवता, त्यांच्यासाठी पैसे नाही. जे म्हणागे ते खरं आहे की या ठिकाणी अध्यक्ष महाराज मी शेवटचे दोन मुद्दे मांडतो, तुम्ही मला वेळ दिला. अध्यक्ष महाराज सरकारचं अध्यक्ष महाराज लक्ष कशात आहे? सरकार राहून राहून सांगतंय की आमचं सरकार स्थिर आहे, आमचं सरकार स्थिर आहे. अरे तुमचं सरकार स्थिर ठेवा पण फाईल तर अस्थिर करा. एका टेबलवरून दुसऱ्या टेबलवर जातच नाही. पैशाचं वजन ठेवलं तरच ती फाईल पुढे जाते. अध्यक्ष महाराज फाईल तर सरकारपेक्षा जास्त अध्यक्ष महाराज स्थिर जागे आहे. आणि आश्चर्य असं आहे की या सरकारमध्ये जेवढी बेदिगी आहे, शत्रुतला शत्रू दुश्मनातला दुश्मन. वाढदिवस असेल ना बबनराव तर वाढदिवसाच्या दिवशी शुभकामना दे. शत्रुतला शत्रू शत्रूचा शत्रू. पण इथं वाढदिवसाच्या दिवशी काय केलं? 19 जूनला श्रीमान राहुल गांधींचा वाढदिवस, त्यांना केक खाऊ घालायचा तर राज्याचे मुख्यमंत्री त्यांना जोडे खाऊ घालण्याची भाषा करतात. हे जे स्वबळावर घडण्याची भाषा करतील ते जोडे खातील. काय प्रिय मैत्री आहे ही मैत्री. जय वीरू अमर अकबर अँथोनी यापेक्षा भारी आहे. कारण केक नाही, आम्ही स्वबळावर जर घडण्याची भाषा केली तर अध्यक्ष महाराज तुम्ही जोडे खाल. हा जगातला हा एक ऐतिहासिक प्रसंग होता की ज्यामध्ये हा जोडे खाऊ घालण्याची भाषा. अध्यक्ष महाराज या ठिकाणी मंदिरं बंद, पण अध्यक्ष महाराज दारू दुकान तर सुरू केलीच. पण अध्यक्ष महाराज अजून तुम्हाला मी काही गमती सांगतो. अध्यक्ष काय गमती आहे अध्यक्ष महाराज की खरं तर यांनी आता नवीन नारा दिला पाहिजे. माझे कुटुंब माझा परिवार हा नारा देऊन राहिला, आता माझी दारू माझे आरोग्य असा नवीन नारा सरकार. माझी दारू माझा आरोग्य. अध्यक्ष महाराज गोरगरिबांच्या फाईलसाठी सरकारला वेळ नाही आहे. पण हे दुर्दैव आहे की राज्याचे एक वरिष्ठ मंत्री सत्तेची ज्यांना चटक आहे ते फाईलच्या मागे. आता हा शब्द योग्य की नाही माहीत नाही, हा शब्द अयोग्य असेल तर कामकाजातून काढा. पण दारूच्या फाईलच्या मागे हुंगत हुंगत जातो. म्हणजे कोरोनाच्या औषधीच्या फाईलला नाही. काय केलं अध्यक्ष महाराज? तुम्हाला आश्चर्य वाटेल, तुम्ही जर अहवाल वाचाल ना दारूबंदी उठवण्याचा तर मला तर वाटतं की देवानी अमृत प्राशन का केलं. अध्यक्ष महाराज त्या पूर्ण 850 पानात जेवढं दारूचं महत्व सांगितलं आहे, दारू पिण्याचे फायदे सांगितले आहे. आणि एवढंच नव्हे, दारू पिण्याच्या कारणानी अर्थव्यवस्थेला कसा जोर येतो. अध्यक्ष महाराज ती फाईल वाचली ना, मी सांगतो त्याच्या समोर जीवन कसं जगावं यावर कोणी पुस्तक लिहिलं असेल ना ते पुस्तक फाडून फेकलं पाहिजे. बस त्यांनी एका शब्दात सार सांगितला, दारू पियो और बेश्रम जैसा शेकडो साल जियो. हा यांचा अध्यक्ष महाराज काय सांगितलं अध्यक्ष महाराज? दारू बंदी असली तर अवैध गुन्हे वाढतात आणि दारू पिल्याने तो असा कसा त्याचं एक खर तर आत्मसाधना होते. खर तर आज आत्मसाधनेचा वर्ग घेतला होता. काल रात्री मी पुस्तक वाचत होतो त्या आत्मसाधनेचे. मला असं वाटतं की अध्यक्षांना विनंती करावी ही फाईल पाठवावी. कशाला तुम्ही बाबा महाराज विधानसभेत बोलवता? तुम्ही विधानसभेत हे जी फाईल आहे ही फाईल वाचायला द्या. अध्यक्ष महाराज मला कधी कधी आश्चर्य वाटतं. अध्यक्ष महाराज आश्चर्य वाटत की महात्मा गांधींची हत्या ही बारामतीमध्ये जन्म घेतलेल्या
बारामतीचं पाणी पिळलेल्या अन्न खाल्लेल्या एका माथे फिरू नथुराम गोडसेनी केली हे मला माहिती. त्याचा जन्म बारामतीला होता अध्यक्ष, बारामतीचं पाणी पिळलं होतं. आणि हे दुर्दैव आहे नथुराम गोडसेनी, पण त्याच बारामतीमध्ये जन्म घेतलेल्या अजित पवारांनी महात्मा गांधीच्या विचाराची हत्या केली आणि ती फाईल वाचली तर त्या फाईलमध्ये अध्यक्ष महाराज महात्मा गांधी हे पूर्णपणे त्या विचाराची अध्यक्ष महाराज हत्या करण्याचं काम केलं. खूप पियो मस्त जियो हे अध्यक्ष महाराज केलं. काही वर्षापूर्वी मला आठवतं की याच विधानसभेत मी सांगितलं होतं, नागपूरच्या टी पॉइंट चौकात बोर्ड लागलं, पिना पिगाना मगर पीकर गाडी नाही चला. नागपूरच्या गाव कॉलेजमध्ये काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार असताना बोर्ड लागला होता, एन्जॉय दसरा विथ मॅकडॉग. खालती एक छोटस होतं सोडा. सोडा पिऊन कधी दसरा एन्जॉय होतो हे मला कधी माहीत नव्हतं. एन्जॉय दसरा आता या सरकारचा नारा आहे, एन्जॉय विधानसभा अधिवेशन विथ मॅकडॉग खालती सोडा. तुम्ही फाईल वाचा अध्यक्ष. अध्यक्ष महाराज अजून 5 वर्ष हे सरकार असंच राहिलं. आता विधानसभेच्या तिथं चहाचा स्टॉल आहे, कॉफीचा स्टॉल आहे. हे 5 वर्ष राहिले ना हे सांगतील अर्थचक्र फिरवण्यासाठी प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयात, प्रत्येक तहसील कार्यालयात, विधानसभेच्या आवारात खूप पियो मस्त जियो. अध्यक्ष महाराज खूप आहे तुम्ही नाही टार्गेट. अध्यक्ष महाराज मुद्दा काढू शेवटचा. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज शेवटचा मुद्दा माझा फक्त तुमच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या विधानसभेच्या माध्यमातून जनतेला अध्यक्ष महाराज माझी विनंती आहे की आम्ही राजकारणात आलो अध्यक्ष महाराज हे जनतेच्या हितासाठी, राज्याच्या प्रगतीसाठी, राज्याची उन्नती व्हावी यासाठी आलो. आम्हाला नेहमी सत्यप्रिय राहिलं अध्यक्ष महाराज. आमच्यासाठी सत्ता महत्वाची राहिली नाही अध्यक्ष महाराज. माझा फक्त शेवटचा अध्यक्ष महाराज म्हणून या सरकारला की तुम्ही 12 आमदारांना निलंबित केलं, अन्याय केलं. काय होती घटना अध्यक्ष महाराज? ओबीसी बांधवांचा आवाज उचलणं हे राज्यकर्त्याच्या दृष्टीने चूक आहे. हे हुकुमशाही, हिटलरशाही. अध्यक्ष महाराज मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला आवाहन करतोय. हे खरं आहे की आता जेव्हा जनतेला अन्याय करणारं सरकार लाभलंय, आम्ही तर पूर्ण प्रयत्न करतोय की जनतेचं सरकार आलं पाहिजे, सत्यावर चालणारं सरकार आलं पाहिजे, राज्याचं प्रगती करणारं सरकार आलं पाहिजे. भित्र सरकार असता कामा नये, भित्र सरकार असता कामा नये. विधानसभेचं अधिवेशन टाळणारं सरकार अध्यक्ष महाराज चालवता कामा राहता कामा नये. सरकार टिकवायचं असेल टिकवा, आता झालं सरकार टिकवायचं असेल तर टिकवा, पण जनतेला टिकू द्या ही विनंती अध्यक्ष महाराज मी तुमच्या वतीने महाराष्ट्राच्या 12,58,37,535 जनतेला करतोय. आणि आपण आम्हाला न्याय द्या एवढीच विनंती अध्यक्ष महाराज मी करतो. हे तुमचे ओके ओके. सन्माननीय सदस्य चंद्रकांत पाटील कारवाई करण्यात येईल म्हणून तुम्ही जर तुम्ही लोकसंख्येच्या अनुपातामध्ये समजा दारू तेवढा खप झाली नाही तर तुमच्या कारवाई करण्यात येईल. म्हणजे कंपल्सरी करणं प्रत्येक घरी पोहोचलीच पाहिजे एकदम. मग ते विषय माननीय अध्यक्ष महोदय,
1960 साली महाराष्ट्राची स्थापना झाली त्या दिवसापासूनचा आजचा दिवस हा सगळ्यांच्या स्मरणात राहील। 2019 साली विधानसभा निवडणुकीमध्ये सगळ्यात जास्त जागा ज्यांच्या निवडून आल्या त्या भारतीय जनता पार्टीचा आवाज दाबण्याचा प्रयत्न झाला। नुसता आवाज दाबण्याचा प्रयत्न झाला असं नाही, जे बोलू दिलं नाही ठीक आहे, विधानसभा अध्यक्षांचा तो अधिकार आहे, पण बोलू दिलं नाही म्हणून जे आंदोलन झालं त्या आंदोलनाला चिरडून टाकण्यासाठी 12 आमदारांना निलंबित करण्यात आलं। झालेला प्रसंग आपल्याला माहिती आहे, झालेला निर्णय मात्र कसा झाला हे आपल्याला माहिती नाही। हा निर्णय टिकणार नाही। महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये तालिका सभापती तालिका अध्यक्ष जे असतात ते विधानसभा अध्यक्ष आणि विधानसभा उपाध्यक्षांना काही काम असतं त्यावेळेला एका अर्थाने तात्पुरते अध्यक्ष असतात, ते विधानसभा अध्यक्ष आणि विधानसभा उपाध्यक्ष नसतात। आणि त्यामुळे ज्यावेळेला तालिका सभापती तालिका अध्यक्ष हा ज्यावेळेला चेअर म्हणून उतरतो पीठासमोर उतरतो त्यावेळेला तो साधा आमदार असतो, तुमच्या माझ्यासारखा आमदार असतो अध्यक्ष महोदय। आणि त्यामुळे त्याला धक्काबुक्की झाली म्हणा काय जे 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 क्रिएट केलं गेलेलं आहे त्यानंतर ॲक्शन होऊ शकत नाही। आमदार म्हणून त्याला काही अधिकार आहे आणि आमदार म्हणून अधिकार आम्हाला पण आहे। त्या आमदार म्हणून अधिकार असताना भास्करराव जाधवांना विधानसभा अध्यक्षाच्या केबिनमध्ये समजा कोणी धक्काबुक्की केली नाही, कोणी शिवी दिली नाही, खोटं कसं बोलावं या महाविकास आघाडीकडून शिकावं। शिवी दिली भास्करराव जाधवांनी आणि शिवी ही भारतीय जनता पार्टीच्या आमदाराने दिली अशा प्रकारचं खोटं बॉल रेटून बॉल असं रेटण्याचा प्रयत्न केला। आणि त्यामुळे विधानसभा अध्यक्षाच्या केबिनमध्ये असणारे भास्करराव जाधव हे त्या केबिनमध्ये त्या तालिकेवर उतरल्यानंतर त्या खुर्चीवर उतरल्यानंतर अध्यक्ष नाहीत, उपाध्यक्ष नाहीत, ते एक साधे आमदार आहेत। अशा साध्या आमदारावर आमदाराला जी काही धक्काबुक्की झाली असेल, घोषणा झाल्या असतील, त्याचं सस्पेन्शन होऊ शकत नाही, होऊ शकत नाही। भारतीय जनता पार्टी या विरुद्ध आवाज कोठामध्ये उठवेल आणि धज्जिया उडवेल की कशा प्रकाराने सगळे कायदे हातात घेऊन, आपल्याला माहिती आहे की आपण इथे प्रति विधानसभा भरवतोय देवींजी, त्या ठिकाणी विधानसभा उपाध्यक्ष ज्यांच्या अध्यक्षतेखाली नियम समितीची सुदीर्घ बैठक होऊ शकत नाही, विधानसभा अध्यक्षाच्याच अध्यक्षतेखाली नियम समितीची बैठक होते। काल नियमात बदल केला, म्हणजे पहिला ह्या नियमात बदल केला आणि विधानसभेच्या उपाध्यक्षांना अध्यक्ष म्हणून म्हणजे त्या समितीचा अध्यक्ष म्हणून नियम समितीची बैठक झाली। काय नियम झाला माहिती आहे सुदीर्भाऊ? किती घाबरतात देवेंद्रजींना, तर विधानसभा अध्यक्षाची निवडणूक अध्यक्ष महोदय गुप्त मतदानाने होणार नाही तर ती विधान परिषदेसारखी प्रस्तावाने होणार। अरे हिम्मत असेल तर गुप्त मतदाराने निवडणूक घ्या, आज घ्या, उद्या घ्या, आठवड्याने घ्या, तुमच्यात हिम्मत नाहीये, तुमचा एकमेकावरचा विश्वास नाहीये आणि त्यामुळे इतिहासात नाही असा नियमामधला बदल तुम्ही करताय। याविरुद्ध सुद्धा आम्ही कोर्टात जाऊ कारण घटनेमध्ये कशा पद्धतीने देश चालावा हे लिहिलंय त्याच्यामध्ये विधानसभा अध्यक्षाची निवडणूक ही गुप्त मतदानानेच झाली पाहिजे असं म्हटलेलं आहे। राज्यसभेवर निवडून जाणाऱ्या खासदारांसाठी त्यांनी आपल्या प्रतोदांना मत दाखवून मत टाकावं असा नियम करताना लोकसभा आणि राज्यसभेमध्ये घटनेमध्ये बदल करावा लागलेला आहे। तुम्हाला जर इथे नियम समितीमध्ये बदल करायचा असेल
तर ती नियम समिती अध्यक्षाच्या अध्यक्षतेखाली असते. त्यामुळे कुठलाही नियम नाही. तालिकेवर उतरलेले भास्करराव जाधव एक साधे चंद्रकांत बच्चू पाटील अशाचे आमदार आणि त्यांच्या बाबतीमध्ये तुम्ही 12 आमदारांचं सस्पेन्शन करता. म्हणजे एखाद्याने एखाद्या चिक्कूच्या झाडाला लागलेला चिक्कू काढला चांगला आहे असं वाटल्यामुळे तर त्याला फाशीची शिक्षा देता. तुम्हाला जर असं वाटतंय की नाही नाही हा गुन्हा झालाय तर गुन्ह्याची शिक्षा काय असू शकते. माननीय देवेंद्रजींनी काल सभागृहामध्ये मांडलं, ही लोकशाहीची परंपरा आहे, महाराष्ट्राची परंपरा आहे, प्रत्येक विषय बसून सोडवला जातो. पण मगाशी सुधीरबाबा म्हणाल्याप्रमाणे तोंडाला पट्टी बांधून हात पण असंच असतो. तोंडाला पट्टी बांधून उद्धवजी अख्खा दिवस काल अख्खा दिवस होते हे पण विषय आहे ना, अख्खा दिवस सभागृहामध्ये बसले. अरे मुख्यमंत्र्यांची भूमिका काय? प्रत्येक विषयामध्ये हस्तक्षेप करणं, काही ना काही मार्ग काढणं, आपल्या केबिनमध्ये बोलवणं, चर्चा करणं, परंतु कुठलीही चर्चा नाही, कुठलाही विमर्श नाही. आणि एकाच चुकीला तुम्ही एक वर्षाची निलंबन देत आहे. आजपर्यंत महाराष्ट्राच्या विधानसभेच्या इतिहासामध्ये एक वर्षाचं निलंबन, निदर्शनं केली, घोषणा दिल्या, याबद्दल एक वर्षाचं निलंबन झालेलं आहे. पण भारतीय जनता पार्टी लेचीपेची पार्टी नाही आहे, 106 आमदार निवडून आलेली पार्टी आहे. आणि तुम्ही सुद्धा जे 56 जण जे आलात ते आमच्या जोरात निवडून आलेला आहात. 19 निवडणुकीमध्ये मोदींचा फोटो वापरला, मोदींच्या सभा मिळवल्या, त्याच्या आधी लोकसभेला तुमच्या ज्या 18 जागा आल्या त्याही भारतीय जनता पार्टीच्या जोरावर आलेल्या आहेत. आणि आज तुम्ही 106 आमदार असणाऱ्या भारतीय जनता पार्टीचा आवाज सभागृहामध्ये दाबण्याचा प्रयत्न करताय, याविरुद्ध आम्ही रस्त्यावर उतरून संघर्ष करू, आवाज उठू. राज्यपालांकडे काल 12 निलंबित केलेले आमदार गेले होते, हायकोर्टाचा दरवाजा ठोठवू की हा अन्याय आहे. अशा प्रकारचे सगळे निर्णय हे गोळा केल्यानंतर असं लक्षात येत आहे की आपल्याला कोर्टामधून न्याय मिळेल. 2 दिवसाचं अधिवेशन, ज्या अधिवेशनामध्ये अनेक प्रकारचे विषय मांडता आले असते. मुळात अधिवेशन करावं लागतं जुलैचं किमान 5 आठवड्याचं, पण तुम्ही केलं 2 दिवसाचं, 1 आठवड्याचं पण नाही. कधी कधी युक्ती करतात की पहिल्या आठवड्यामध्ये 3 दिवस करायचं, मग दुसऱ्या आठवड्यात 2 दिवस करायचं, जी मागच्या वेळेला त्यांनी केली, आणि 2 आठवड्याचं अधिवेशन केलं असं दाखवायचं. पण ही युक्ती पण न करता 2 दिवसाचं अधिवेशन तुम्ही घेतलं, ज्या अधिवेशनामध्ये तुम्ही आमची सगळ्या प्रकारची आयुधं काढून घेतली, परंतु तुम्ही आमचा आवाज जो परमेश्वराने दिला आहे तो काढून घेऊ शकणार नाही आहे. तो आवाज आमचा जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी ही मीडिया आहे. गावोगाव आम्ही ह्या अधिवेशनानंतर जाऊ. आणि ह्या सरकारने ज्या प्रकाराने हुकुमशाही केलेली आहे, प्रति विधानसभा भरवायची नाही. माध्यमांना काय आम्ही पैसे देऊन तिथे आणलं नव्हतं, त्यांना असं वाटलं की ह्यांचा आवाज लोकांपर्यंत पोहोचवला पाहिजे. त्या माध्यमांची एका अर्थाने मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न तुम्ही केला. 2 ठराव काल त्यांनी मांडले सुधीरभाऊ, इतिहासात बहुधा पहिल्यांदाच असे ठराव मांडले जातात, आणि आज 1 ठराव मांडताय. 3 ठराव कोणाकडे? केंद्राकडे. मी मध्ये म्हटलं होतं की यांच्या घरामध्ये काही हवं असेल तर हे तर सुद्धा केंद्राकडे मागणार आहेत. आणि त्यामुळे काल 2 ठराव त्यांनी केले. मराठा समाजाला 50% जास्त रिझर्वेशन देण्याची परवानगी द्या, घटनेमध्ये बदल करा. अरे बाबा तुम्ही काय करणार ते सांगा, जे तुम्ही केलं पाहिजे ते तुम्ही करत नाहीये. देवेंद्रजींनी मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिलं, हे आरक्षण हायकोर्टात टिकलं, याचं कारण त्या आरक्षणासाठी आवश्यक असणारी घटनात्मक तरतूद देवेंद्रजींनी केली. ते आरक्षण नंतर 1 वर्ष सुप्रीम कोर्टात टिकलं. सुप्रीम कोर्टाने सुद्धा झालेल्या डिबेटमध्ये महाराष्ट्र सरकारने म्हणजे देवेंद्रजी सरकारने जो गायकवाड कमिशनचा रिपोर्ट केला तो तामिळनाडूमध्ये जो रिपोर्ट झाला होता त्या बरोबरीचा आहे असं म्हटलंय सुधीरभाऊ. आणि त्यामुळे त्यांनी रिपोर्ट खारिज केलेला नाही. त्यांनी प्रामुख्याने असं म्हटलं की इंदिरा स्वामी खटल्याप्रमाणे 50%च्या वर तुम्हाला जाता येणार नाही, पण महाराष्ट्रातल्या हायकोर्टाने 50%च्या वर जाण्याची असाधारण परिस्थिती निर्माण झालेली आहे हे जे गायकवाड कमिशनने मांडलं ते सुद्धा स्वीकारलं. आता हे म्हणतात की घटनेच्या चौकटीतलं आरक्षण दिलं नाही. अरे बाबा घटनेच्या चौकटीत आरक्षण दिलं नाही तर तुम्ही हायकोर्टावर आक्षेप घेताय का की त्याने का त्या आरक्षणाला मान्यता दिली?
तुम्ही सुप्रीम कोर्टावर आक्षेप घेताय का की ज्या सुप्रीम कोर्टाने वर्षभर स्टे दिला नाही त्या काळातल्या नोकऱ्या त्या काळातल्या शिक्षणातले आरक्षण ही कन्फर्म केली. जर हा कायदा घटनाविरोधी असेल तर सुप्रीम कोर्ट त्या दोन वर्षाच्या कालावधीमधली नोकऱ्या आणि शिक्षण कन्फर्म कसं करेल? खोट्या कायद्याची नोकऱ्या कन्फर्म करेल का? परंतु आपल्याला केस चालवता आली नाही. वारंवार अजित पवार म्हणतात की तुम्ही जे वकील लावले तेच आम्ही वकील लावले. अरे तुम्ही वकील लावले पण एखाद्या कंपनीमध्ये 5 लाख महिना पगारवाला सीईओ जरी असला पण तो मालक बिंडोक असला आणि मालकाची इच्छाशक्ती नसली तो 5 लाखवाला सीईओ करणार काय? त्या सीईओला सांगायला लागतं की मला कंपनी कुठल्या दिशेने न्यायची आहे. ज्यावेळेला हायकोर्टामध्ये केस चालू होती त्यावेळेला हायकोर्टामध्ये 90 दिवस केस चालली. 90 च्या 90 दिवस माननीय देवेंद्रजींनी व्यवस्था करून दिली होती संध्याकाळी प्रति हायकोर्ट भरायचं. दिवसभरात कुठले मुद्दे मांडले गेले, काय मुद्दे चुकले, उद्या काय मांडायला पाहिजे, या प्रकारची रिहर्सल होत होती. आणि त्यामुळेच महाराष्ट्राच्या हायकोर्टामध्ये मराठा समाजाचं आरक्षण टिकलं. आणि मराठा समाजाचं आरक्षण टिकताना हायकोर्टाने तिन्ही गोष्टी ज्या सुप्रीम कोर्टामध्ये फेटाळल्या गेल्या त्या मान्य केल्या. 102 व्या घटना दुरुस्तीनंतर महाराष्ट्राला एखादी जात मागास ठरवण्याचा आणि त्या जातीला मागास ठरवण्याचा आरक्षणाचा अधिकार आहे हे हायकोर्टाने मान्य केलं. सेकंडिंग 50% अभाव जाण्यासारखी असाधारण स्थिती निर्माण झाली आहे हे हायकोर्टाने मान्य केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गायकवाड कमिशनचा रिपोर्ट मान्य केला. इतिहासात पहिल्यांदा गायकवाड कमिशनचा रिपोर्ट हा मराठा समाजाला मागास ठरवण झाला. अरे तुमची सरकार होती, केंद्रात सरकार होतं, राज्यात सरकार होतं, पण तुम्ही कधी त्यासाठी मराठा समाज मागास ठरवण्यासाठी जी आवश्यक यंत्रणा आहे माहिती आहे ती पूर्ण केली नाही. आणि तुम्हाला स्वतःला मागास म्हणून तुमच्या सर्टिफिकेट व लागायचं नाही आहे. कारण तुम्ही असं म्हणू शकत नाही सुधीर भाऊ की मराठा समाज ओबीसी आहे पण मी ओबीसी नाही. तुमच्या सर्टिफिकेटला ओबीसी लागणार. तुम्हाला ओबीसी स्वतःला म्हणून घ्यायचं नाही आहे. तुम्हाला नोकऱ्यांची आणि कशाचीच आवश्यकता नसली पाहिजे. तुम्हाला ओबीसी स्वतःच्या सर्टिफिकेट लावून घ्यायचं नाही. पण गावातला जो मराठा आहे कालेलकर कमिशनचा हवाला देता. कालेलकर कमिशन झालं 69 साली, त्यावेळेला माझ्या बापाची 25 एकर जमीन होती. ती आता 1/2 एकर झाली आहे, त्याला काय करू? त्या 25 एकराच्या वेळेला मी होतो पुढारलेला आणि मला रिझर्वेशन नको होतं. पण आज 2020 साली 2021 साली ती माझी 25 एकर बापाची जमीन विभाजित होता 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 माझ्या नावाने 1/2 एकर आली, त्याला मी काय करू? ती कोरडवायू आहे, त्याला मी काय करू? 40 पोतं भात तुमच्याकडे धान म्हणतात, 40 पोतं होतात, त्याचा मी काय करू? माझे वडील वयाच्या 10व्या वर्षी गावातून पळून मुंबईमध्ये नोकरीला आले कारण त्यांना असं लक्षात आलं की आगामी काळामध्ये आपला संसार या जमिनीमध्ये आपण चालवू शकणार नाही. 10 रुपयामध्ये त्यांनी मुंबईच्या दी ससून नावाच्या मिलमध्ये नोकरी केली. नंतर एकट्याच्या पगारात भागत नाही म्हणून आईला म्हटलं की तूही मिलमध्ये नोकरी कर. दोघेही मिल मजदूर असणाऱ्या मराठा तरुणाला आरक्षण हवं आहे. पवारसाहेब तुम्हाला आरक्षण नको आहे. तुम्ही तुमच्या पोरीला राजकीय क्षेत्रामध्ये मोठं करण्याचा प्रयत्न कराल, उद्धवजी त्यांच्या आदित्यला करणार प्रयत्न कराल, पण मी जो मराठा समाजाचा तरुण आहे की ज्याच्या वडिलांना रिटायरमेंटच्या वेळेला 1400 रुपये पगार होतं, रिटायरमेंटच्या वेळेला त्याला आरक्षण नसेल तर तो शिक्षण घेऊ शकत नाही, त्याला आरक्षण नसेल तर तो नोकरी करू शकत नाही, त्याला आरक्षण नसेल तर तो आपल्या कुटुंबाची प्रगती करू शकत नाही. आणि त्यामुळे मला असं वाटतं की इतकी सरकार होती. मी आपले नेते राधाकृष्ण विखे पाटलांचं खूप मनापासून अभिनंदन करेन. त्यांनी परवा निर्णय घोषित केला अध्यक्ष महोदय की माझ्या शिक्षण संस्थांमध्ये या पुढे ओबीसी आणि मराठ्यांना निम्म्या फीमध्ये मी शिकवणार. मला आदल्या दिवशी ते म्हणाले, मला आदल्या दिवशी जेव्हा विखे साहेब म्हणाले म्हटलं जरा इथं सुजयला विचारून घ्या, त्यावेळेला काय सुजयला विचारायचं, मी ठरवलं आहे म्हणाले. आणि दुसऱ्या दिवशी जाऊन त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन घोषित केलं महाराष्ट्रामध्ये सगळ्या शाळा तुमच्या, महाराष्ट्रामध्ये सगळी कॉलेजेस तुमची, महाराष्ट्रामध्ये सगळे साखर कारखाने तुमचे, महाराष्ट्रामध्ये सगळ्या सुटकरण्या तुमच्या. तरी मराठा समाजाची हालत आहे कारण तुम्ही तुमचं घर मोठं करण्यासाठी हरियाणा आणि पंजाबमधल्या तरुणांना 1 करोड रुपयाचं डोनेशन घेऊन इथे मेडिकल आणि इंजिनिअरिंगच्या ऍडमिशन दिली. तुम्ही हे नाही म्हणालात की 20% माझा मॅनेजमेंट कोटा जो आहे तो मी मराठा समाजाला खुलं करा.
आणि त्यामुळे हे सरकार एक नंबर ढोंगी सरकार आहे. काल ठराव मांडला अशोक चव्हाणांनी 50% वर जाण्यासाठी घटनेची घटनेतला बदल करावा. अरे बाबा तू मागास आयोगाचं काय करणार सांग. जर मराठा मागासच नाही आहे सुप्रीम कोर्टाच्या डिसिजनप्रमाणे गायकवाड कमिशन फेटाळला गेला. गायकवाड कमिशन फेटाळला फेटाळला पुन्हा एकदा मराठा SEBC मधून ओपनमध्ये आला. तो जोपर्यंत पुन्हा SEBC जात नाही तोपर्यंत 50% वर वाढवूनही तू मराठा समाजाला रिझर्वेशन कसं देणार आहे बाबा. ते एकदा समाजाला सांग का दुरुपयोग तुम्ही करताय. तेच OBC च्या बाबतीमध्ये आहे. OBC समाजाला 89 VP सिंगाने आरक्षण दिलं, प्रमुखाने शिक्षणांमधल्या नोकऱ्यांमधलं दिलं आणि 92-93 नरसिंहराव पंतप्रधान असताना देशभरासाठी पॉलिटिकल आरक्षण मिळालं. त्या पॉलिटिकल आरक्षणानंतर भरपूर वर्षे गेली आणि 2010 साली कोणीतरी कोर्टामध्ये केस दाखल केली किंवा यांची संख्या एवढी नाही आहे त्याचा काहीतरी सर्वे करा. कोणी लक्ष दिलं नाही आणि करता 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 आज ही स्थिती आली की OBC समाजाचं स्थानीय स्वराज्य संस्थांमधलं पॉलिटिकल आरक्षण गेलं. आत्ताच सुप्रीम कोर्टाने 5 जिल्ह्यांच्या निवडणुका ज्या होत्या त्या पोस्टपोन केल्या. आत्ताच्या स्थानात पोस्टपोन केल्यानंतर केवढ्याला पडलं असतं. विदाऊट OBC या निवडणुका झाल्या असतात. आणि देवेंद्रजी म्हणतात ते खरं आहे की हा डाव आहे की एप्रिलमध्ये 15 महानगरपालिका 182 नगरपालिका आणि 26 जिल्हा परिषद आणि त्यामुळे त्या तेवढ्याच संख्येने पंचायत समित्यांच्या निवडणुका व्हायच्या आहेत. या निवडणुकीमध्ये OBC ला पॉलिटिकल आरक्षण मिळू नये म्हणजे 5 वर्ष OBC समाजाने पॉलिटिकल आरक्षणापासून दूर राहावं असं हे षडयंत्र आहे. आणि त्यामुळे एम्पिरिकल डाटा गोळा करत नाही आणि म्हणून OBC समाज स्वस्थ बसणार नाही, मराठा समाज स्वस्थ बसणार नाही, प्रमोशनमधल्या रिझर्वेशनवर शेड्यूल कास्ट समाज स्वस्थ बसणार नाही. मी अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून सरकारला हा इशारा देऊ इच्छितो. संतांनी आणि महंतांनी या महाराष्ट्रामधली एक सामाजिक जाणीव निर्माण करून सगळ्यांचं एकत्रीकरण केलं, एकोपा केला, तो ह्या तुमच्या अत्यंत मूर्खपणामुळे ही सगळी जी वीण आहे ती विस्कटली जाणार आहे. आणि यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. भारतीय जनता पार्टी हे सभागृहात मांडण्याचा प्रयत्न करत होतो. आत्ताच 23,000 कोटीच्या माननीय सुधीरभाऊ पुरवण्या एका शब्दाची चर्चा न करता मान्य झाली. अरे तुमच्या सदस्यांनी तर बोलायला पाहिजे ना बाबा की या 23,000 कोटीमधले या शीर्षकामध्ये हे वाढवा, त्या शीर्षकामध्ये हे काम करा. अबू आझमी एकटे उभे राहिले, त्यांना खाली बसवलं, बसा बसा बसा. अबू आझमी नाही बोलू दिलं नाही. अध्यक्ष महोदय केवढी हुकुमशाही चाललेली आहे. 23,000 कोटीच्या पुरवणी मागण्या कुठलीही चर्चा न करता हो मंजूर म्हणून मंजूर केल्या गेल्या. या प्रकाराने समाजाचा विरोधी पक्षाचा आवाज दाबून तुम्ही फार काळ हे चालू शकणार नाही. आता सगळ्यात तो तुम्ही ज्वालामुखीच्या तोंडावर बसलेले आहात, तो केव्हा फुटेल तुम्हाला सांगता येणार नाही. काल सकाळी 10 वाजता सुधीरभाऊ इथे काँग्रेसच्या आमदारांची बैठक झाली की आम्ही सभागृहामध्ये सहभागी होणार आहे. माहिती आहे तुम्हाला सुधीरभाऊ, मला खूप माहिती असतं. आणि त्यात त्यांनी सांगितलं की जोपर्यंत विधानसभा अध्यक्ष या विषयामध्ये निर्णय होणार नाही, आमच्या आमदारावर अन्याय होतो, निधी मिळत नाही, तो मिळत नाही, तोपर्यंत आम्ही सभागृहात जाणार नाही. सुधीरभाऊ तासभर नाटक चाललं होतं. मग अजितदादा खोटं बोलण्यात मास्टर, लॉलीपॉप दाखवण्यात मास्टर. त्याने गेले आणि समजावलं, अरे काय कसं करताय असं, हां तुम्ही चला असे खाली बघून चला चला तुम्ही खाली, मी तुम्हाला स्पेशल अधिवेशन बोलतो. अरे त्या काँग्रेसच्या आमदारांना नियम पण माहिती नाही हो की अशा प्रकारचं विशेष अधिवेशन कधी बोलवणार. त्यामुळे ही यांची दोस्ती आणि त्यामुळे ज्वालामुखीच्या तोंडावर बसलेल्या आहेत. कधी फुटेल? प्रताप सरनाईकांनी पत्र लिहिलं, आमदार नसतील परंतु आमच्या विजयबापू शिवतारांनी पत्र लिहिलं आणि बाकीचे सगळे व्यक्तिगत भेट तर मिळतच नाही कोणाला. सुधीरभाऊ तुम्ही कशाला दुःख करताय, त्यांच्या आमदारांना मिळत नाही पण व्यक्तिगत भेट सोडा, पण फोनवरून इकडून तिकडून निरोप पाठवतायत की बाबा रे हे फार झालं, आम्ही लोकसभेला निवडून येऊ शकत नाही, आम्ही विधानसभेला निवडून येऊ शकत नाही, काहीतरी करा. पण तोंडावर बोट, हां असेच असतात ना, तोंडावर बोट, कारण ते करोना जाऊ नये असं म्हणतो. आणि त्यामुळे माननीय अध्यक्ष महोदय, माझ्या आधी देवेंद्रजीने आणि सुधीरभाऊनी कोरोना विषयातली स्थिती मांडलेली आहे. आता मलाही सांगा सुधीरभाऊ, कोरोनामध्ये हे जे आमचं इंजेक्शन आहे ते रेमडेसिवीर इंजेक्शन खोटी मिळाली,
ते सापडले बारा हो पण वैक्सीनेशन जे खोटं सापडलं ना मुंबईत ते पण बारामतीत ते पण बारामतीत सापडले म्हणजे बारामती हा खोटारड्यांचा दरोडोखोरांचा अड्डा झाला की काय हा मेड इन बारामती लिहिलं होतं मेड इन बारामती मेड इन अजित पवार नव्हतं लिहिलं ना आणि त्यामुळे कोरोनामध्ये काय स्थिती आमच्या कोल्हापूर जिल्ह्याची संख्या सुधीर भाऊ गेले महिनाभर एकही दिवस 1500 खाली आलेली नाही काल 1800 आणि 3-3 मंत्री आमच्या जिल्ह्याला आहेत कोणी त्याचं विश्लेषण करू शकत गोकुळ जिंकणं 4000 कोटीवालं व्हेंचर जिंकणं विखे साहेबांना माहिती आहे त्यासाठी निवडणूक लावली गेली हा कोरोना बिरोना कुछ नाही सुधीर भाऊ 3600 वोटरपैकी 12 जण मेले कधी निवडणुकीच्या आधी आणि निवडणुकीच्या आधी 3600 वोटरपैकी 300 जण इन्फेक्ट झाले प्रचार करायला चालले कॅम्प लावले कोणी पळून जाऊ नये म्हणून त्या गोकुळच्या निवडणुकीचा आता आम्ही कोल्हापूर जिल्हा भोगतोय मग अजितदादा आले तलवार घेऊन तसा काय कमी होत नाही 15 दिवस झाले बरोबर टोपे पण होते पवार पण होते कशी काय कमी संख्या होत नाही की आमची 1500 खाली काही जात नाही आणि त्यामुळे कोरोना विषयात तर देवेंद्रजीने आणि खूप मांडलेलं आहे पण अध्यक्ष महोदय ही जी दडपशाही चाललेली आहे त्या दडपशाहीचा निषेध करून मराठा ओबीसी शेड्यूल कास्ट ह्या सगळ्या समाजावर चाललेला अन्याय एका अर्थाने तुमच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेपर्यंत पोहोचवतो आणि माझं बोलू शकतो अध्यक्ष महोदय मी आज आपल्या अनुमतीने हक्कभंग मांडणार मांडण्यासाठी अनुमती पाहिजे की आज ज्या पद्धतीनं अमरावती जिल्ह्यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय ज्या देवेंद्र फडणवीस सरकारने जे कामं मंजूर केले जे कामं पूर्ण झाले त्या कामाचे लोकार्पण करताना अध्यक्ष महोदय तिथले पालकमंत्री अधिकारी आम्हाला बोलवत नाही अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी शासकीय मिटिंगा होतात त्या शासकीय मिटिंगमध्ये आम्हाला बोलवत नाही अध्यक्ष महोदय आज खऱ्या अर्थानं अध्यक्ष महोदय ज्या लोकशाहीला काळीमा फासण्याचं काम या सभागृहामध्ये झालं अध्यक्ष महोदय 12 आमदारांना निलंबित करण्यात आलं अध्यक्ष महोदय त्याच पद्धतीनं आमच्या मतदारसंघामध्ये आम्ही जेव्हा काम करतो त्या ठिकाणी सुद्धा अध्यक्षमध्ये आम्हाला डावलले जाते आम्हाला त्या ठिकाणी जे विकास कामं आहे त्या विकास कामाच्या उद्घाटनाला बोलवलं जात नाही अध्यक्षमध्ये ही सगळी परिस्थिती अध्यक्षमध्ये मी आपल्या समक्ष ठेवत आहे आणि माझी मागणी अध्यक्षमध्ये ज्यांनी यावर आमच्या हक्कावर बाधा आणली यावर कारवाई झाली पाहिजे त्याचा पूर्ण चौकशी झाली पाहिजे आणि त्याचबद्दल अध्यक्षमध्ये ज्या पद्धतीनं आज शेतकऱ्यांची परिस्थिती खराब आहे शेतकऱ्यांवर दुबारा पेरणीची परिस्थिती आलेली आहे दुबारा पेरणीचं संकट शेतकऱ्याला अध्यक्ष महोदय पर या 2 दिवसाच्या अधिवेशनामध्ये अध्यक्ष महोदय या ठिकाणी कोणत्याही शेतकऱ्याचे प्रश्न नाही शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा प्रश्न नाही शेतकऱ्यावर आज आसमानी संकट आलेलं आहे दुबार पेरणीसाठी त्याला आज सरकारची मदत पाहिजे त्या सरकारने त्याच्याकडे सुद्धा पाठ दाखवली अध्यक्ष महोदय आणि आज महाबीजच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय मागच्या वर्षी बोगस बियाणं मार्केटमध्ये आणलं आणि बोगस बियाणं मार्केटमध्ये आणून शेतकऱ्याचं बियाणं न उगवल्यामुळं पंचनामे केले आणि घोषणा केल्या मुख्यमंत्र्यांनी की आम्ही त्यांना नुकसान भरपाई देऊ पण अद्यापपर्यंत नुकसान भरपाई मिळाली नाही अध्यक्ष महोदय आता पुन्हा महाबीजच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय या ठिकाणी आपल्याला मी दाखवणार आहे अध्यक्ष महोदय या ठिकाणी हे महाबीजचं जे बोगस बियाणं आहे अशा बॅगा वाटून बोगस बियाणं याच्यासाठी मार्केट आणायचं की ज्या प्रायव्हेट कंपन्या आहे त्यांचा प्रायव्हेट बियाणावर विश्वास वाढला पाहिजे आणि त्याचं कमिशन ह्या सरकारला मिळालं पाहिजे या उद्देशानं महाबीजला पूर्ण बदलाम करून टाकायचं त्याच्यामध्ये कमिशनखोरी करायची आणि अशा पद्धतीचं चुकीचं बियाणं जे बियाणं आज या ठिकाणी पूर्ण सडलेलं बियाणं अध्यक्ष महोदय या ठिकाणी शेतकऱ्याला देणं सुरू आहे अध्यक्ष महोदय माझी मागणी आहे महाबीजच्या मध्ये जो घोटाळा झालेला आहे गेल्या 2 वर्षापासून महाबीजचं चुकीचं बियाणं शेतकऱ्याला देऊन शेतकऱ्याची फसवणूक झाली आहे 1000 कोटीचा घोटाळा झाला आहे त्याची ईडी आणि सीबीआयच्या माध्यमातून चौकशी झाली पाहिजे आणि जे काही गुन्हेगार आहे त्यांना त्या जेलाच्या
मध्ये टाकलं पाहिजे अध्यक्ष महोदय। आज अध्यक्ष महोदय, आज महाराष्ट्र ज्या गतीनं देवेंद्र फडणवीस साहेबांच्या काळामध्ये चालत होता, आज ती गती 15-20 वर्ष आपण मागे गेलेलो आहे। आज कोरोनाच्या काळामध्ये आम्ही डोळ्यानं पाहिलं, मुख्यमंत्री कुठे आहे? मुख्यमंत्र्या फोन उचलायला तयार नाही, फेसबुक लाईव्हवर 6-6 महिन्यानंतर येतात, वेळ मागितली तर भेटायला तयार नाही। अध्यक्ष महोदय, मी अपक्ष आमदार आहे, अपक्ष आमदार असल्यानंतर ज्या पद्धतीनं माझ्यावर ज्या हुकुमशाहीनं ज्या पद्धतीनं माझ्या प्रत्येक विकास कामामध्ये कुठे ना कुठे दगा करण्याचं काम ज्या मागच्या सरकारने मला पैसे दिले अध्यक्ष महोदय, ते पैसेसुद्धा आता काँग्रेसच्या आमदाराला देण्यात आले, राष्ट्रवादीच्या आमदाराला देण्यात आले आणि माझ्या मतदारसंघातले कामं कॅन्सल केले अध्यक्ष महोदय। पण आज ह्या लोकशाहीमध्ये जो अन्याय माझ्यावर होत आहे अध्यक्ष महोदय, जो संघर्ष माझा चालू आहे, मला एकच म्हणणं आहे, या महाराष्ट्राला जो मुख्यमंत्री आधी होता देवेंद्र फडणवीस साहेब, तसा मुख्यमंत्र्याची आज गरज आहे। कोरोनामुळे अध्यक्ष महोदय, ज्या हॉस्पिटलमध्ये पेशंटचे नातेवाईक जायला तयार नाही, त्या ठिकाणी मी डोळ्यानं पाहिलं, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षनेता फिरत होते आणि आमचे मुख्यमंत्री त्या मातोश्रीवर बसून भजन करत होते आणि त्यांचा मुलगा आदित्य ठाकरे जो या मुंबईचा पालकमंत्री आहे, मला माहीत पडलं की उद्धव ठाकरेंना कुठेतरी बायपास सर्जरी झाली आहे म्हणून ते फेसबुक लाईव्ह येतात, बिमारीला भेटतात, कोरोनामध्ये दूर राहतात, पण त्यांचा यंग मुलगा जो 30-32 वर्षाचा आहे, त्या मुलालासुद्धा महाराष्ट्राच्या कुठल्या गावामध्ये, कानाकोपऱ्यामध्ये, तहसीलमध्ये, कुठल्या जिल्ह्यामध्ये त्यांनी पाठवलं नाही, कारण की माझं कुटुंब माझी जबाबदारी, माझी मातोश्री माझी जबाबदारी, हे पूर्ण कोरोनामध्ये पूर्ण पालन आमच्या मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे। आणि आज ज्या वेळेस अध्यक्षमध्ये मी आता सभागृहामध्ये गेलो, हेच सभागृह समजून झाला, त्या सभागृहामध्ये आम्ही आता गेलो, राजदंड मी उचलला आणि त्यांना सांगितलं शेतकऱ्यांवर चर्चा करा, या ठिकाणी कोरोनामध्ये झालेल्या भ्रष्टाचारावर चर्चा करा, कोरोनामध्ये ज्या पद्धतीनं आज आमच्या लोकांचा बळी गेला आहे त्याच्यावर चर्चा करा, कारण की 15 दिवस ह्या अधिवेशनाचा वेळ वाढला पाहिजे, 2 दिवस अधिवेशन ठेवून तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेला पानं पुसत आहे, महाराष्ट्राच्या जनतेची थट्टा करत आहे अध्यक्ष महोदय। या उद्देशानं या ठिकाणी राजदंड उचलल्यानंतर त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं त्या सभागृहातले अनेक शेतकऱ्यांचे सुपुत्र होते त्यांनी एकानी आवाज उचलला आणि अध्यक्ष महोदय त्यांना माहीत आहे अध्यक्ष महोदय की या सरकारमध्ये राहायचं आहे आणि आपल्याला कमिशन खोरी करायची आहे, तर शेतकरी महत्त्वाचा नाही आहे, शेतकरी मेला तरी चालेल, शेतकऱ्यांना फाशी घेतली तरी चालेल, पण या सभागृहामध्ये मुख्यमंत्र्याची चमचेगिरी केली पाहिजे, या सभागृहामध्ये बसलेले शेतकऱ्याचे जे काही मुलं असतील त्यांना महाराष्ट्राचा शेतकरी कधी माफ करणार नाही अध्यक्ष महोदय, अशी परिस्थिती मध्यशोदय महाराष्ट्रात झालेली आहे। आणि या परिस्थितीमध्ये अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीनं आज महाराष्ट्रामध्ये जे संकटामध्ये आज ही जनता आहे आणि या अधिवेशनामध्ये सगळ्यांचं लक्ष आहे की या अधिवेशनामध्ये आम्हाला काय मिळेल, कोणता पॅकेज मिळेल, कोणती नुकसान भरपाई मिळेल, पण त्याकडे कुठेही सरकारचं लक्ष नाही आहे, कसंही अधिवेशन गुंडाळायचं आणि गुंडाळून कुठेतरी आपल्या जनतेला दिशाभूल करायची अशा प्रकारची मुख्यमंत्र्यांची धोरणं आहे अध्यक्ष महोदय। आज अध्यक्ष महोदय, मी आपल्याला सांगतो, महाराष्ट्राचे प्रश्न लोकसभेमध्ये खासदार नवनीत राणा जेव्हा मांडतात तेव्हा त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात संगतमत करून त्यांच्या विरोधामध्ये खिचडी पोखली जाते आणि स्वतः मुख्यमंत्री त्याच्यामध्ये इन्वॉल्व्ह असते आणि मुख्यमंत्र्याला इतकं द्वेषाचं राजकारण, अध्यक्ष महोदय, ज्यांनी आमचे इलेक्शनमध्ये भरलेले फॉर्म ते सुद्धा CID माध्यमातून चौकशी केली, त्या चौकशी करून आम्ही कुठे पकडला जातो, कुठे आम्ही चुकीचं काम केलं, काय केलं आहे, कुठं आम्हाला सदा मिळते, त्यांनी पुरी चौकशी केली पण या 2 वर्षात कुठे आम्ही सापडलो नाही। अध्यक्ष महोदय, अपक्षावर अन्याय करू नका, मी अपक्ष आमदार आहे आणि अपक्षावर अन्याय केला नाही पाहिजे, त्यासाठी मी उभा आहे आणि मला संरक्षण पाहिजे अध्यक्ष महोदय तुमचं, कारण की आज उद्धव ठाकरे सरकारनी जी परिस्थिती या महाराष्ट्राची करून ठेवली ती अध्यक्ष महोदय या महाराष्ट्राच्या जनतेला सांगायचं आहे, कारण की आज त्यांनी वारंवार सांगितलं होतं विदर्भामध्ये येऊन की मी शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्यांची आसू पुसील, अरे शेतकऱ्याच्या बांधावर काय आसू, शेतकऱ्याचे गळ्याला फाशी लावत आहे, तिथे तहसीलदार सुद्धा झाला तयार नाही, अशी परिस्थिती महाराष्ट्राची आहे। आणि या परिस्थितीमध्ये अध्यक्ष महोदय विरोधी पक्ष मजबूत असला पाहिजे, विरोधी पक्षी नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब ज्या ताकदीनं आपल्या शेवटच्या टोकापर्यंत
शेवटच्या गावापर्यंत जाऊन या कठीण कोरोनाच्या काळामध्ये जे समाधान त्यांनी महाराष्ट्राला दिलं, ज्या दिलासा महाराष्ट्राला दिला, तो दिलासा महाराष्ट्र कधी विसरणार नाही. देशामध्ये या कठीण परिस्थितीमध्ये विरोधी पक्ष एक मजबूतीने उभा राहिला हे महाराष्ट्राला मोठं दर्शन खऱ्या अर्थाने घडलं आहे. अध्यक्षमध्ये आज मी एवढंच सांगेन, अध्यक्षमध्ये ज्या संकटामध्ये शेतकरी आहे त्या शेतकऱ्यासाठी या सरकारनी तिथे पॅकेज घोषित केलं पाहिजे. जे काही आज पुनर्वसनचे मुद्दे आहे, पुनर्वसनच्या मुद्द्यामध्ये पुनर्वसन आतापर्यंत एकाही घराचं शेतकऱ्याच्या जमिनी झाल्या घेतल्या पण पुनर्वसन न केल्यामुळं आज लोक खऱ्या अर्थानं रस्त्यावर आहे. अध्यक्षमध्ये पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून करोडो रुपये महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकामध्ये जिल्हा परिषदमध्ये अध्यक्षमध्ये आलेले आहे. केंद्र सरकारने घरकुलसाठी पंतप्रधान आवास योजनेसाठी पैसे दिले अध्यक्षमध्ये, पण आतापर्यंत महाराष्ट्र सरकारने ते पैसे खर्च केले नाही. त्या महाराष्ट्रातल्या गरीब जनतेचे जे पंतप्रधान आवास योजनेचे जे घरकुल आहे ते संत गतीने चालू आहे. त्याचं कारण फक्त महाराष्ट्र गव्हर्नमेंट आहे. ते पैसे अध्यक्षमध्ये या गव्हर्नमेंटने बँकेमध्ये ठेवून त्या बँकेकडे व्याज ते खात आहे, अशा प्रकारची धारणा या महाराष्ट्र गव्हर्नमेंटची अध्यक्षमध्ये आहे. म्हणून आपल्या माध्यमातून मी शेतकऱ्यासाठी, शेतमजुरांसाठी, बेरोजगारांसाठी अध्यक्षमध्ये न्याय मागण्यासाठी उभा आहे. आपल्याकडनं न्याय मिळेल हा आपल्याला मला विश्वास आहे. आणि या ठिकाणी ठाकरे सरकारने जे जे जुलूम या महाराष्ट्राच्या जनतेवर केले आहे त्यांना देव माफ करणार नाही, ही महाराष्ट्राची जनता माफ करणार. धन्यवाद अध्यक्ष महोदय. महाराष्ट्र के 12.5 करोड़ जनता के मन के जन के मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस जी, और असल में जो हिंदुत्व का और राष्ट्र धर्म का पालन करते हैं ऐसे मेरे सभी आमदार बंधुओं और बहनों, हमने यहाँ पर आज कोरोना के बारे में विस्तृत समझा, इस भ्रष्ट सरकार के भ्रष्टाचार के बारे में सुना, ओबीसी के साथ क्या अन्याय हो रहा है, मराठा के साथ क्या अन्याय हो रहा है, एससी के साथ क्या अन्याय हो रहा है, सारी बातें हमने सुनी. मैं उन विषयों की पुनरावृत्ति नहीं करके महाराष्ट्र के अंदर, शिवाजी महाराष्ट्र के अंदर आज हिंदुत्व किस तरह से संकट में उसके बारे में 5 मिनट के लिए बोलना चाहता हूं. माननीय अध्यक्ष महोदय, पिछले सत्र में मैंने मालवणी के विषय में कहा था, समय की मर्यादा थी इसलिए केवल एक मालवणी के विषय में बता सका, पर मालवणी केवल मुंबई के अंदर एक नहीं है, मालवणी मानखुर्द में भी है, मालवणी कुर्ला में भी है, मालवणी भिंडी बाजार में भी है, और मालवणी महाराष्ट्र के हर क्षेत्र में फैल रखा है. माननीय अध्यक्ष महोदय, आपके मार्फत से पता लगा के देखिए, हर गांव के अंदर नई मस्जिद बन रही है, मंदिर के अंदर हम मूर्ति लगाने को जाते हैं, परमिशन मांगते हैं तो फाइल होम मिनिस्टर से होके मुख्यमंत्री तक जाती है, और खड़ी खड़ी 3 मंजिले की मस्जिदें खड़ी हो जाती है, उसके लिए कोई परमिशन नहीं लगती. ये औरंगजेब का महाराष्ट्र है कि शिवाजी महाराज का महाराष्ट्र है, एक बार इसका फैसला होने दीजिए. माननीय अध्यक्ष महोदय, आज लव जिहाद के नाम के ऊपर कितना कुछ अन्याय हिंदू बच्चियों के साथ में हो रहा है, इसकी बहुत ज्यादा डिटेल और आंकड़ों के अंदर सारे महाराष्ट्र को मालूम है. पर मैं आपके माध्यम से इतना जरूर कहना चाहूंगा कि लव जिहाद के माध्यम से जो हजारों लड़कियों को कन्वर्ट करके मुस्लिम बनाया गया, उसके बाद में आज वो लड़कियां कहां हैं? दुबई के शेखों को बेच दी गई, या अबू धाबी में चली गई, या अपने घर के अंदर उनसे सफाई का काम कराया जाता है? माननीय अध्यक्ष महोदय, जिस तरह से हिंदू लड़कियों के साथ में अत्याचार इस महाराष्ट्र में हो रहा है, उसके बारे में माननीय अध्यक्ष महोदय आप एक कमेटी लगा के पता करिए. माननीय अध्यक्ष महोदय, मैं मुंबई से आमदार हूं और इसके लिए मुंबई के लोगों की चर्चा आपसे जरूर करना चाहूंगा. आप भी मुंबई के आमदार हैं, महाराष्ट्र के सबसे जूने आमदार हैं. माननीय अध्यक्ष महोदय, पहले चौपाटी पर आप अपने परिवार के साथ घूमने जा सकते थे, मैं भी अपने परिवार के साथ शनिवार रविवार को घूमने जा सकता था. आज माननीय अध्यक्ष महोदय, कोई हिंदू परिवार अपने बच्चियों बहुओं को लेकर शनिवार की शाम को या रविवार की शाम को चौपाटी पर जा सकता है क्या? माननीय अध्यक्ष महोदय, माननीय अध्यक्ष महोदय, यदि हिंदुत्व को बचाना है
तो जो लोग भाजपा छोड़कर चले गए उनको भी वापस हिंदुत्व को बचाने के लिए महाराष्ट्र में आना पड़ेगा। माननीय अध्यक्ष महोदय, इनको बोलने के लिए पूरी विधानसभा है। विधानसभा के हटाक्रम सीढ़ियों तक आए तो वहां से हटाया गया, यहाँ पर आए यहाँ से भी हटाना चाहते हो, पर जनता के मन से हमको कैसे हटाओगे? कभी आप हमारे साथ में थे, थोड़ी पुरानी दोस्ती को याद करिए और हमको हमारी विधानसभा चलाने दीजिए। आपको उन्होंने अध्यक्ष पद पे नहीं रहने दिया, मंत्री भी नहीं बनाया, अब आप यहाँ पर आकर हमको तो कम से कम बात करने दीजिए। माननीय अध्यक्ष महोदय, माननीय अध्यक्ष, भारत माता की जय। देवेंद्र जी तुम संघर्ष करो, हमारे साथ है। देवेंद्र जी तुम संघर्ष करो, हमारे साथ है। लोकशाही का घड़ा घोटना रहा या निर्दयी सरकार से, लोकशाही का घड़ा घोटना रहा या निर्दयी सरकार से। सोनिया जिसकी मम्मी है वो सरकार निकम्मी है। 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 राष्ट्र कांग्रेस सरकार से मां विकास आघाड़ी सरकार से जिन्होंने के भारत के प्रधानमंत्री होने के बाद भी सार्वजनिक मन से कहा था
हिंदू तन मन हिंदू जीवन रग रग हिंदू मेरा परिचय। और आज माननीय अध्यक्ष महोदय, आज मुंबई के अंदर जिस तरह से माननीय अध्यक्ष महोदय हर जगह आप देख लीजिए, मैं अभी आपको चौपाटी की घटना बता रहा था, चौपाटी के ऊपर समझ लीजिए माननीय अध्यक्ष महोदय, मुंबई के अंदर एक सार्वजनिक गार्डन ऐसा नहीं है। मेरी विधानसभा में हैंगिंग गार्डन है, अमन संस गार्डन है, टाटा गार्डन है। एक गार्डन के अंदर शनिवार रविवार को हिंदू अपने परिवार के साथ में नहीं जा सकता है। इसके लिए हमने ये सरकार बिठाई थी, इसके लिए बाला साहब ठाकरे का नाम लेकर हिंदुओं के वोट लिए। माननीय अध्यक्ष महोदय, आज सारे हॉकर्स, मुंबई का हॉकर्स का समीकरण पूरा बदल गया है। हॉकर्स जो गरीब हॉकर्स अपनी सब्जी की दुकान लगाता था, अनाज की दुकान लगाता था, उसके अंदर भी इन सारे हॉकर्स को हटा के एक जाति विशेष के लोगों ने कब्जा कर लिया है। माननीय अध्यक्ष महोदय, आप टैक्स कलेक्शन का पता लगाइए, क्यों हिंदुओं को केवल व्यापार करते हैं, बाकी व्यापार नहीं करते? किसी की हिम्मत नहीं है माननीय अध्यक्ष महोदय इनके जाकर रेड कर सके। मैं आपसे निवेदन करूंगा, आप मोहम्मद अली रोड के ऊपर जो ब्रिज है, उस ब्रिज के ऊपर जाकर आधे घंटे के लिए खड़े हो जाइए। हर 15 मिनट में वहां पर एक मोटरसाइकिल वाला जो गुजरता है, कानून तोड़ता है, यदि उसको ट्रैफिक पुलिस वाला रोकने की कोशिश करता है तो उसको धक्का देके चला जाता है, थप्पड़ मार के चला जाता है, और ये सरकार आंखें बंद करके बैठी रहती है मुस्लिम वोटों के, केवल मुस्लिम वोटों के तुष्टिकरण के लिए। पर माननीय अध्यक्ष महोदय, हम इतने से झुकने वाले नहीं है, इतने से रुकने वाले नहीं है। शिवाजी महाराज के ऊपर भी बहुत अकेले पड़ गए थे, बहुत अन्याय हुआ था, और पहले जब देवेंद्र जी की सरकार थी तो विधानसभा में बैठने का आनंद आता था, इनको भी खुशी मिलती थी, पत्रकारों मित्रों को भी, और हम सबको भी आनंद आता था। अब तो माननीय अध्यक्ष महोदय केवल तनाव ही तनाव है, हर तरह के अंदर तनाव के अंदर रहते रहते इस सरकार के सारे भ्रष्टाचार के कामों के बारे में हमारे सारे मंत्रियों ने, सारे विधानसभा के सदस्यों ने बताया। पर मैं शिवाजी महाराज के उस समय हमारे साथ में एक संचेती जी थे, चैन सुख जी संचेती, नाना बहुत अच्छी शेरो शायरी किया करते थे, देवेंद्र जी का राज था, सबको आनंद आता था। अभी इस 2 साल के, 2.5 साल के पीरियड में एक बार भी हमको शेरो शायरी सुनने को मिली है, कोई आनंद सुनने को मिला है? एक छोटी सी 2 लाइनें सुनाकर मैं अपनी बात समाप्त कराता हूँ। शिवाजी जब ले अपनी भगवती तलवार निकले थे, शिवाजी जब ले अपनी भगवती तलवार निकले थे, तो उनके साथ में मिल शेर दिल 2-4 निकले थे। जमाना उस समय औरंगजेब का था, ऊंचा सितारा था, बेचारे हिंदुओं पर चल रहा उसका दुधारा था। बचाने धर्म को, बचाने धर्म को, वो धर्म की तलवार निकले थे उस समय के शिवाजी और आज समय के देवेंद्र जी। उस समय का औरंगजेब और आज समय की ये पवार और ठाकरे जी की सरकार, हिंदू वही है। उस समय भी किसी ने हिंदुओं का बचाया था, आज भी महाराष्ट्र में धर्म की, संस्कृति की रक्षा करने के लिए देवेंद्र जी आप आगे बढ़िए। महाराष्ट्र की 12 करोड़ जनता आपके साथ आज भी है, आगे भी खड़ी रहेगी। बहुत बहुत धन्यवाद। अध्यक्ष महोदय, मराठवाडा अध्यक्ष महोदय, धन्यवाद, धन्यवाद अध्यक्ष महोदय। अरे सभागृहातही तेच हाल आणि इथेही तेच हाल का साहेब, बोलू द्या ना, इतर माझा आवाज दाबू नका। धन्यवाद अध्यक्ष महोदय। गेल्या हे 7वं अधिवेशन आहे, ज्या अधिवेशनामध्ये आम्ही आमदार म्हणून निवडून जरूर आलो पण आमचे प्रश्न मांडू देत नाही आहे। 2 दिवसाचं अधिवेशन, 3 दिवसाचं अधिवेशन, प्रश्न मांडायचे कुठे? माझे 70 प्रश्न आहे जे मी 2-3 अधिवेशनापासून सारखे मांडतोय, की जे लागले पाहिजे, जनतेचे सुटले पाहिजे, लक्षवेधी आहे, अर्धा तास चर्चा आहे, पण कुठेही मांडला जात नाही। आणि या अधिवेशनामध्ये आम्ही सर्व निषेध करतो की या अधिवेशनामध्ये आमचे जे म्हणजे शस्त्र आहे हे पूर्णपणे या सरकारने काढून घेतलेले आहे। कालची घटना झाली, कालच्या घटनेबद्दल मी निषेध करतो, कालच्या घटनेबद्दल मी एवढं सांगतो अध्यक्ष महोदय, त्या खोलीमध्ये मी सुद्धा होतो देवेंद्रजीसोबत, आणि त्या ठिकाणी कुठेही शिवीगाळ झाली नाही, धक्काबुक्की झाली नाही, मी सुद्धा देवेंद्रजीच्या बाजूला उभो होतो। एवढा मोठा खोटा आरोप करून 12 आमदार आपले निलंबित करणे, याचा मी धिक्कार करतो, निषेध करतो। अध्यक्ष महोदय, या सरकारचं खोटेपणाचे मी काय 4-5 मुद्दे मांडणार आहे। मागच्या वेळेला
1 मार्च 2011 राज्यपालांनी भाषण दिलं. अध्यक्ष महोदय 1 मार्च 2021 हे राज्यपालाचं भाषण आहे मागच्या मार्च महिन्यामध्ये. या भाषणामध्ये मुद्दा क्रमांक 27 दिलेला आहे. या भाषणाची प्रत आपल्या सर्वांना मिळालेली आहे. त्याच्यामध्ये 27 नंबर मध्ये लिहिलं आहे जून ते ऑक्टोबर 2020 या कालावधीमध्ये अतिवृष्टी पूर यामुळे जनजीवन गुरढोरे कृषी पिके घरे सार्वजनिक मालमत्ता याचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले. या आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीसाठी 10,000 कोटीचा पॅकेज या सरकारने जाहीर केल्याचं राज्यपालांनी 1 मार्च रोजी सांगितलं आणि याच्यासाठी 5,500 कोटी रुपये निश्चित केले हे सांगितलं आणि त्यापैकी पिकाच्या नुकसानीसाठी 10,000 रुपये हेक्टरी अशी मदत देऊ म्हणून दिली म्हणून सांगितलेलं आहे आणि हेक्टरी 10,000 आणि 25,000 अशा प्रकारे त्यांनी मदत दिली म्हणून सांगितलं. 4,500 कोटी रुपये वितरित झाले म्हणून सांगितलं महाराष्ट्रामध्ये. धडधडीत शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये मीठ फेकण्याचा प्रकार आहे. या वर्धा जिल्ह्यामध्ये मी वर्धा जिल्ह्याचा म्हणजे राहतो. वर्धा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कापूस आणि सोयाबीन याचं नुकसान झालं. सोयाबीन माझ्या भागामध्ये आहे. 90% सोयाबीन गेलं, 80% कापूस गेला. त्या ठिकाणी सांगितलं मुख्यमंत्री महोदयांनी पंचनामे करा. पंचनामे केल्यानंतर त्या ठिकाणी अहवाल आला. जिल्हाधिकारी वर्धा, CO वर्धा आणि कृषी अधिकारी वर्धा यांनी हा रिपोर्ट पाठवलेला आहे आणि असं करून त्यांनी लिहिलं की या वर्धा जिल्ह्यामध्ये कापसाचं 1,45,000 हेक्टरचं नुकसान झालं आणि याला म्हणजे मदत पाहिजे. अपेक्षित निधी हा 98 कोटीचा आहे. सोयाबीनचं 1,17,000 हेक्टर नुकसान झालं, याला अपेक्षित निधी पाहिजे 80 कोटी रुपये. याची डिमांड वाढवलेली आहे. एकीकडे राज्यपाल सांगतो की आम्ही मदत केलेली आहे, 4,500 कोटी वितरित केलेल्या आहे, मग आमच्या वर्धा जिल्ह्याला एकही रुपया आला नाही. पूर्णपणे शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली. मागच्या कालखंडामध्ये जेव्हा जेव्हा अतिवृष्टी झाली, नुकसान झालं शेतकऱ्यांचं, 4 वेळा माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना शेतकऱ्यांच्या लाखो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी गेला. पण या सरकारने खोटं बोललेलं आहे. राज्यपालाच्या तोंडून यांनी खोटं बोलावून घेतलेलं आहे. 4,500 कोटी दिले म्हणून सांगितलं, पण माझ्या वर्धा जिल्ह्यामध्ये एकही रुपया आला नाही. जवळपास 180 कोटी रुपयाची डिमांड तिथल्या कलेक्टरनी पाठवली, कृषी विभागाने पाठवली, एकही रुपया त्या ठिकाणी दिलेला नाही. आपल्याला माहीत आहे की हे वर्ष सर्वात खराब गेलं शेतकऱ्यांसाठी, शेतमजुरांसाठी. अशा वेळेला यांनी सांगितलं की आम्ही मोफत वीज देऊ, विजेचे पैसे कमी करू. लोकांना आशा होती, यांनी एकही रुपया कमी केला नाही. आता 1,000 कनेक्शन यांनी कापलेले आहे आणि गरीब लोक अंधारामध्ये आहे. एवढंच नाही, यांनी शेतकऱ्यांचे सुद्धा आता कनेक्शन कापलेले आहे. 1,000 शेतकऱ्यांचे कापलेले कनेक्शन आहे. डायरेक्ट शेतामधली DP बंद करतात. माझ्याकडे कमीत कमी 1,500 ते 2,000 शेतकरी हे मागच्या 1.5 महिन्यामध्ये येऊन गेलेले आहे. परेशान आहे. त्याच्याजवळ कर्ज काढायला पैसे नाही. कर्जमाफीसुद्धा बोगस आहे. कर्जमाफीच्या बाबतीमध्ये 1,000,00,000 शेतकरी अजून वंचित आहे. असं असताना कर्जमाफीसुद्धा कमी दिली नाही. त्याच्यानंतर शेतकऱ्यांना आता विजेचा झॉक दिलेला आहे आणि याच्यापेक्षा मोठी गोष्ट आता ग्रामीण भागातले ज्या ग्रामपंचायती आहे त्या ग्रामपंचायतीच्या पाणी पुरवठ्याच्या लाईन कापल्या जातात. अध्यक्ष महोदय, त्यांच्या पथदिवे बंद केलेले आहे. प्रचंड चीड आणि आक्रोश आहे. ग्रामीण भाग पूर्ण अंधारामध्ये आहे असं चित्र आज निर्माण झालेलं आहे. त्यानंतर पुढचा विषय असा आहे की घरकुलाचा विषय आहे. आपले प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी या देशामध्ये गोरगरिबासाठी प्रधानमंत्री आवास योजना आणली. मागच्या कालखंडामध्ये जर आपण तपासून बघितलं, लाखो लोकांना याचा लाभ मिळालेला आहे. पण जेव्हापासून हे महाविकास आघाडी सरकार आलं तेव्हापासून ही योजनेला थंड बस्त्यात टाकली आहे, याला स्लो केलेला आहे. आता आम्ही बघितलं विदर्भातले अनेक नगरपालिकेचे पैसे आलेले नाही. घरकुलाचा लाभार्थी ओरडत आहे. घरकुलाचं अर्धवट बांधकाम झालेलं आहे पण निधी पाठवलेला नाही. मग आम्ही जेव्हा या खोलामध्ये गेलो तेव्हा आमच्या लक्षामध्ये आलं की केंद्र सरकारकडे यांनी UC पाठवली नाही. जो पैसा यांनी वापरला तो पाठवला नाही, त्यामुळे केंद्राचं अनुदान उशिरा आलं आणि इकडे राज्यातल्या 1,000,000 लोकांना त्यांनी लाभार्थ्यांना यापासून वंचित ठेवलेलं आहे. अशा पद्धतीनं पंतप्रधान आवास योजना ही जास्त प्रमाणात चालू नये हा या सरकारचा उद्देश आहे आणि म्हणून या माध्यमातून कसं लोकांची फसवणूक करता येईल असं या ठिकाणी चालू आहे.
कोरोनाच्या काळामध्ये काहीही मदत या सरकारने केली नाही. अनेक जिल्ह्यामध्ये आपत्तीचा जो फंड होता तो सुद्धा दिला नाही. आता मी ज्या विधानसभेमध्ये आहे, ज्या विधानसभेमध्ये मी आहे, त्या विधानसभेमध्ये मी कलेक्टरला सांगितलं की आमच्या इथे उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी व्यवस्था करा. त्यांनी मला सांगितलं की आपत्तीचा फंड आलेला नाही, डीपीडीसीचा सुद्धा फंड आलेला नाही. या सरकारने एक पैशाची मदत कुठल्याही कोरोना काळामध्ये केली नाही. अनेक राज्यांनी आपापल्या राज्यामधील जनतेला काही ना काही मदत केली, पण या महाविकास भका सरकारने या महाराष्ट्रातल्या जनतेला कुठल्याच प्रकारचं दिले नाही. फसवी कर्जमाफी दिलेली आहे. अजूनही 2017-18 हजारो लाखो लोक कर्जमाफीपासून वंचित आहे. DDR ऑफिसला चक्रा मारतात, कलेक्टर ऑफिसला चक्रा मारतात, आमच्याकडे चक्रा मारतात. आम्ही विचारतो, आम्हाला काही उत्तर मिळत नाही. पूर्ण थंड बस्त्यामध्ये टाकून दिलेला आहे. शेतकऱ्यांना सांगितलं जो रेग्युलर भरेल त्याला 50,000 रुपये देऊ. अजूनपर्यंत ते 50,000 रुपये दिले नाही. शेतकरी वाट बघत आहे आणि आता यांची पण वाट बघत आहे शेतकरी का तेव्हा केव्हा तुम्ही येता आणि केव्हा केव्हा आम्ही तुमची वाट लावू. ही पूर्ण शेतकरी आणि जनता महाराष्ट्राची पाहत आहे. घरकुलाच्या विषयामध्ये थंड बसतात. रमाई घरकुल असो त्याचे पैसे नाही. धडक सिंचन विहिरीचे पैसे द्या, अनुदान अजूनपर्यंत लोकांपर्यंत दिलं नाही. अशा अनेक गोष्टी आहे अध्यक्ष महोदय की ज्या गोष्टी या सरकारने केलेल्या नाही. आणि आम्ही जेव्हा प्रश्न मांडतो तेव्हा आमचे प्रश्न लागत नाही. किंवा आमचे जे आयुध आहे हे काढून घेतलेलं आहे. त्यामुळे मी या सरकारचा निषेध करतो. अध्यक्ष महोदय सरकारला असे आदेश द्यावे या संदर्भामध्ये सरकारने निर्णय घेण्याची गरज आहे आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याची गरज आहे. एवढंच मी या ठिकाणी सांगतो. मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. काही बोलता पाहिला अध्यक्ष महोदय आपण कोकण व मुंबईचा भ्रष्टाचार आणि जो विरोधी पक्षाचा मुद्दा जो आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी जो मांडलाय त्याच्यावर माझे विचार मांडण्यासाठी मी आवर्जून इथे उभा आहे. अध्यक्ष महोदय, काल जे आपल्या विधानसभेमध्ये घडलं आणि आमच्यासारखे लोक जे कोकणातून येतात, जे त्या तालिका अध्यक्ष खुर्चीवर बसलेल्या व्यक्तीला ओळखतात, त्यांच्यासाठी कालचा विषय आश्चर्य करण्यासारखा नव्हता. सुधीर भाऊ, तमाशामध्ये सोंगाड्या नावाचा माणूस असतो. सोंगाड्या आमच्या कोकणामध्ये दशावतारमध्ये संकासूर नावाचा एक कॅरेक्टर आहे, चंद्रकांतदादा पाटील. तो वेगवेगळे भेष बदलतो, तो एकसारखा दिसत नाही. आज असा असतो तो दुसरा तसा असतो. त्याच्यातला ते भास्कर जाधव हा सोंगाड्या आहे. आम्ही कोकणातले लोक जे त्यांना ओळखतो त्यांना माहिती आहे की भास्कर जाधव आज एका मिनिटाला काय बोलला तर दुसऱ्या मिनिटाला काय दुसरा बोलेल. मला आश्चर्य असं वाटलं की काल त्यांनी स्वतःचे कपडे का फाडून घेतले नसतील, काल ते तो रडला कसा नाही, हे आश्चर्य माझ्यासारख्या एका कोकणी वासाला वाटतं. सोंगाड्या तसा तालिका अध्यक्षावर पण बसलेला आणि मुख्यमंत्रीच्या खुर्चीवर पण बसलेला, कारण का सोंगाड्यांचं हे सरकार आहे. आणि त्या कॅबिनमध्ये मला आश्चर्य वाटतं की भास्कर जाधवला आई बहिणीची शिवाय कोण देऊ शकतं हे माझ्यासारख्या व्यक्तीला आश्चर्य वाटतं. कारण का जो भास्कर जाधव कोकणातल्या मंदिरात उभा राहून तिकडच्या ग्रामस्थांवर आई बहिणीची शिवाय देऊ शकतो, त्याला नेमकं आई बहिणीची शिवाय देऊन स्वतःचं तोंड कोण का खराब करेल, हा माझ्यासारख्या व्यक्तीसारख्या समोर प्रश्न आहे. खूप लोकांना आश्चर्य वाटलं अध्यक्ष महोदय की माझं ते नाव 12 नावामध्ये माझं नाव कसं सापडलं नाही. वाटलं दादा, मलाही वाटलं, घाबरला तू. पण सोप्या बॉलवर दादा आम्ही आउट होत नाही. आणि ऐकलं काल त्यांच्या बाजूला मिलिंद नार्वेकर उभे होते, त
तर आतमध्ये गेलो असतो तर काहीतरी मोठाच कार्यक्रम करून बाहेर आलो असतो एवढं दादा तुम्हाला सांगतो. त्या उगाचा भास्कर जाधवनं हात लावून आपला हात का खराब करायचा असा आमच्यासारखा प्रश्न आहे. कारण का मुळामध्ये त्याला पाठवलं होतं एका कामासाठी. कारण का पालतू जो कुत्रा असतो तर त्याला सांगितलं असतं का बाबा ह्या माणसाला जाऊन चाव, परत येऊन तुला दोन बिस्किट देतो. तो बरोबर तेवढंच काम करून परत येणार आणि तो बिस्किटासाठी अशी लाल टप्पल बसणार. तो होता कालचा सोंगाड्या. मला अभिमान वाटतो माझ्या 12 सहकाऱ्यांवर की काल त्यांनी जे विधानसभेमध्ये ओबीसी आरक्षणासाठी केलं त्यासाठी निश्चित पद्धतीने आम्हाला अभिमान वाटतो की आमचे सहकारी जनतेसाठी लढले आणि ते सस्पेंड झाले. पण तसं बघितलं तर हे सरकार स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा स्वतंत्र मुलगा या सरकारचा मुख्यमंत्री आहे. आणि नेमकं हे एवढं डरपोक सरकार नेमकं कसं असू शकतं हा माझ्या सरकार जुना शिवसैनिक विचार करतो. जे बाळासाहेब मुंबईमध्ये बसून पुरा देशाला हाक द्यायचे, ज्या बाळासाहेबांची एक प्रतिमा वाघ म्हणून होती, सुधीर भाऊंनी भाषण करत असताना सर्वात भित्रा प्राणी हा ससा म्हणून असं ओळखला. मी सुधीर भाऊंना सांगतो की ससा परवडला उद्धव ठाकरे परवडणार नाही. कारण का अशा पद्धतीचा भित्रा मुख्यमंत्री महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधीही सापडलेला नाही. आज एवढी हातभर फाटली आहे की आम्ही जिन्यावर बसत होतो तिथे बोलायला दिलं नाही, इथे बोलतोय तर हा कॅमेरावाल्यांना लाईव्ह करायला दिलं नाही. म्हणून आज ठरवलं होतं की इथे काही संसदीय भाषा करायचं नाही आणि दादाच आपल्या बाजूला असल्यामुळे आपल्याला सस्पेंड करणार कोण म्हणून बोला काय जे आहे यांची काढूनच टाकायची. कारण का आता उरलं काय, कारण अशा पद्धतीचे भित्रे लोक सगळे आयुध बंद करून टाकायचे, ह्यांच्या विरुद्ध बोलायचं नाही आणि ह्यांनी महाराष्ट्राची लुटमार करायची. हे अशा पद्धतीचं सरकार आज महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे. आज कुठल्या बाबतीमध्ये भ्रष्टाचार नाही अध्यक्ष महोदय. मुंबई महानगरपालिकेमध्ये आपण एका वाजेबद्दल बोललो पण मुंबई महानगरपालिकेमध्ये कुठल्या बाबतीमध्ये भ्रष्टाचार होत नाही. आणि भ्रष्टाचार करणारे सगळे कलानगरमध्येच अगर जमा झाले असतील तर मग उर्वरित मुंबईमध्ये काय राहतच नाही. आता का गेल्या अधिवेशनामध्ये आता आतमध्ये फोन चालत नाही, तुम्ही सांभाळून घ्या. म्हणजे नेमकं गेल्या अधिवेशनामध्ये उल्लेख केलेला किंवा ज्या पद्धतीने मुंबईमध्ये विविध भागामध्ये भ्रष्टाचार होतो, कलानगरमध्ये बसलेले व्यक्ती त्यांचे नातेवाईक, मग ते BKC मध्ये असलेले वैभव चेंबर्स असो किंवा कर्जतचं कोणाचं फॉर्म हाऊस असो, असे असंख्य वेगवेगळे जागा आहेत जिथे मुंबई महानगरपालिका असो किंवा राज्य सरकार असो आज राजरोज पद्धतीने भ्रष्टाचार सुरू आहे. ऑक्सिजन प्लांटसाठी काय जवळपास 84 कोटीचा टेंडर निघालाय. आता ते टेंडर नेमकं दिलं कोणाला, तर जे पेंग्विन ज्यांनी भायखळामध्ये आणलेलं आहे त्याच कंपनीला ते टेंडर दिलेलं आहे. हायवे कन्स्ट्रक्शन नावाची कुठली तरी कंपनी आहे. तोच देणार तर का पेंग्विन सारखा आवाज असल्यामुळे करणार काय अध्यक्ष महोदय. मी बाळासाहेबांचा नातू आहे, मी पण सांगू शकत नाही अशी अवस्था आहे. म्हणून अध्यक्ष महोदय खरंच DNA तपासण्याची वेळ आलेली आहे की बाबा हे खरंच आहे काय कुठे कचऱ्यातून उचललेलं आहे, हे खरंच तपासण्याची वेळ आलेली आहे. म्हणून अध्यक्ष महोदय सांभाळून घ्या अध्यक्ष. म्हणून नाही तर कारवाई करतील काय प्रॉब्लेम नाही. म्हणून अध्यक्ष महोदय ज्या पद्धतीने भ्रष्टाचार या मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये सुरू आहे तो अतिशय निंदनीय आहे. सगळं काय आपल्या नातेवाईकांनाच द्यायचं आणि मग स्वतः कुटुंबियासाठी शिवसेनेसाठी लढणारे प्रताप सरनाईक असतील किंवा आमचे हरकुळचे परब असतील ते जेव्हा अडचणीत येतात
तेव्हा मग त्यांना कलानगर मध्ये बोलवलं जातं अध्यक्ष महोदय आणि सांगितलं जातं की बाबा तुम्ही तुमचं बघा आमचं काही लेणं देणं नाही. आणि म्हणून मग प्रताप सरनाईकांना सांगायला लागतं की माझ्यासाठी कोणच उभं राहिलं नाही. आणि मध्ये एक आता मुंबई आपल्या मोबाईलवर पोस्ट फिरते, एका बाजूला प्रताप सरनाईकांचा फोटो आहे, दुसऱ्या बाजूला जयदेव ठाकरेंचा फोटो आहे आणि एका बाजूला प्रताप सरनाईक म्हणत आहेत की माझ्या बाजूला कोण उभं राहील, पक्षप्रमुख उभं राहिले नाहीत. आणि जयदेव ठाकरे मग म्हणतात की माझ्यासाठी माझा भाऊच उभा राहिला नाही तर तुझ्यासाठी काय उभं राहणार, अशी अवस्था. म्हणून अध्यक्ष महोदय अशा पद्धतीचा प्रकार आज आपल्या महाराष्ट्र सरकारमध्ये सुरू आहे. चौकते वादळ जेव्हा झालं मला आठवतं आमचे विरोधी पक्षनेते सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः आले, गावागावात फिरले, मच्छीमार असतील, शेतकरी असतील, आंबा बागायतदार असतील, सगळ्यांशी चर्चा केली. पण राज्याचे मुख्यमंत्री कदाचित घरी सांगून आले असतील की अगं चाय ठेव, जरा कोकणात जाऊन येतो, एवढा लवकर जाऊन आले. म्हणजे अध्यक्ष महोदय मॅगी पण एवढा लवकर जाऊन बनत नाही तेवढा लवकर मुख्यमंत्री कोकणात जाऊन आले आणि काही दिलं नाही अध्यक्ष महोदय, काही दिलं नाही. अशा पद्धतीचा प्रकार आमच्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. कुठल्याही प्रकारचा आरक्षणाच्या बाबतीमध्ये असेल, मुंबईमध्ये अक्षरशः लुटमार करण्याचा विषय असेल, सगळ्या बाबतीमध्ये हे सरकार अपयशी असल्यामुळे आज हे लोकांना आमच्या समोर जाण्याची हिंमत नाही आहे. म्हणून अशा पद्धतीची विधानसभा घेण्याची वेळ आली आहे. हे जेवढा आम्हा लोकांना थांबवतील तेवढा ताकदीने आम्ही त्यांच्या अंगावर जाऊ. तुम्ही 12 आमदार तुम्ही आमचे निलंबित केले, पण आम्हाला अगर उद्या विधानसभेमध्ये जाण्याची संधी मिळाली तर भारतीय जनता पक्षाचा एक आमदार हा तुमच्या सगळ्या महाविकास आघाडीच्या ताकदीने उभा राहील, एवढंच आजच्या निमित्ताने सांगतो. आणि माझं लांबलेलं असंसदीय भाषण अध्यक्ष महोदय इथेच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्मान्य अध्यक्ष महोदय, छत्रपती शिवाजी महाराजांना साक्षी मानून 11 कोटी जनतेच्या समोर आज आपण हे जे प्रति अधिवेशन भरवलेलं आहे त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानते. आणि ह्या प्रति अधिवेशनामध्ये आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपली सदैव ऋणी राहील. सन्मान्य अध्यक्ष महोदय, काही विषयावरती मी बोलून ह्या सरकारवरती हक्कभंग आणावा आणि तो हक्कभंग आपण मंजूर करावा अशी विनंती करण्यासाठी मी ह्या ठिकाणी उभी आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचे जनक शाहू महाराज यांनी महिलांसाठी शिक्षण खुलं केलं ते महात्मा फुले, आणि ज्यांनी देशाची घटना लिहिली ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ह्या महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाज आणि मराठा समाजावरती मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय होत आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, मला आपल्याला आठवण करून द्यायची आहे की 2 वर्षापूर्वी जेव्हा महाराष्ट्रामध्ये आदरणीय मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसांचं सरकार होतं तेव्हा ह्या दोन्ही महत्त्वाचं कारण आहे की मराठा समाजाला माहिती आहे की त्यांच्या आधी 15 वर्ष ज्यांचे सरकार होती राज्यामध्ये 15 वर्ष ती सरकार मराठा समाजाला आरक्षण देऊ शकली नाही आणि त्यामुळे त्यांनी आपल्या देवेंद्रजी फडणवीस यांच्यावरती विश्वास ठेवत त्यांनी मोठे मोर्चे काढले. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी चंद्रकांत दादा पाटील यांना मराठा समाजाची एक समिती केली, त्याचं अध्यक्ष नेमलं आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस असतील, देवेंद्र चंद्रकांतदा पाटील असतील, आणि मराठा समाजाला न्याय देण्यासाठी चंग मानला, गायकवाड आयोगाची नेमणूक केली. गायकवाड आयोगाच्या माध्यमातून 5 महिन्यामध्ये इम्पिरिकल डाटा जो आहे हा सरकारने तयार केला. गायकवाड आयोगाने रात्रंदिवस काम केलं, इम्पिरिकल डाटा तयार केला आणि हा इम्पिरिकल डाटा तयार करून हा डाटा त्यांनी न्यायालयामध्ये सादर केला. सन्मान्य अध्यक्ष महोदय, मागच्या सरकारच्या कालावधीमध्ये उच्च न्यायालयामध्ये हा डाटा आणि मराठा समाजाचं आरक्षण टिकवण्याचं काम देवेंद्रजी फड
फडणवीस आणि चंद्रकांत दादा पाटील यांची समिती करू शकली, परंतु सर्वोच्च न्यायालयामध्ये सन्माननीय अध्यक्ष महोदय मराठा समाजाचं आरक्षण जे आहे हे सरकार टिकू शकलं नाही। ह्याच्यावरती जर नजर टाकली सन्माननीय अध्यक्ष महोदय तर मी आपल्या निदर्शनात आणून देईन, महाराष्ट्राला माहिती आहे की जे प्रामाणिक प्रयत्न देवेंद्रजी फडणवीस यांच्या सरकारने केले ते प्रयत्न हे सरकार करू शकलं नाही। सन्माननीय अध्यक्ष महोदय गेल्या 2 वर्षांमध्ये आपण जर बघितलं असेल सर्वोच्च न्यायालयामध्ये ही पिटिशन चालू असताना दुर्दैवाने इथं सांगावं असं वाटतंय की विधी आणि न्याय विभागाच्या खरं तर मुख्य सचिवांनी कोर्टामध्ये हजर राहून आपल्या सरकारची बाजू मांडायला पाहिजे होती, मराठा आरक्षणाची बाजू मांडायला पाहिजे होती। सन्माननीय अध्यक्ष महोदय एकाही मंत्र्यांनी सदर विषयामध्ये या 1.5 वर्षाच्या कालावधीमध्ये लक्ष दिलं नाही आणि आपण बघितलं असेल की मराठा समाजाचं आरक्षण हे खारीज झालं। जे आरक्षण हायकोर्टामध्ये टिकवण्याचं काम देवेंद्रजी फडणवीसांचं सरकार करू शकलं तेच आरक्षण तेच मुद्द्यांवरती सरकार सर्वोच्च न्यायालयामध्ये हे सरकार का टिकू शकलं नाही हा माझ्यासारखा सामान्य कार्यकर्त्याच्या समोर आणि 11 कोटी जनतेच्या मनामध्ये सन्माननीय अध्यक्ष महोदय हा प्रश्न आहे। सन्माननीय अध्यक्ष महोदय ह्या गोष्टीला जबाबदार हे सरकार आहे, ज्यांना आपण जाणता राजा म्हणतो छोट्या छोट्या गोष्टीवरती मागच्या 5 वर्षामध्ये जे सातत्याने बोलायचे ते मराठा समाजाच्या मुद्द्यावरती मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्यावरती का बोलत नाहीये सन्माननीय अध्यक्ष महोदय? सन्माननीय अध्यक्ष महोदय ओबीसींच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये देखील त्या सरकारने मोठा अन्याय केलेला आहे। सन्माननीय अध्यक्ष महोदय आपण बघितलं असेल की 2-3 महिन्यापूर्वी ह्या सरकारमधले काही मंत्री ह्यांनी राज्यामध्ये मोर्चे काढले आणि मराठा समाज आणि ओबीसी समाजाला एकमेकांच्या समोर उभं करण्याचा प्रयत्न केला। सन्माननीय अध्यक्ष महोदय आपण बघितलं असेल की ओबीसी समाजाच्या बाबतीमध्ये देखील ह्या सरकारने अन्याय केला। सन्माननीय अध्यक्ष महोदय 2010 कृष्णमूर्ती जजमेंट प्रमाणे 50% वर जाऊ शकत नाही आरक्षण ओबीसींचं आणि याच आदेशात सांगितलं होते की सरसकट 27% आरक्षण हे देता येणार नाही, प्रोपोर्शनल रिप्रेझेंटेशन करायला पाहिजे। सन्माननीय अध्यक्ष महोदय मला आठवण करून द्यायची वाटते की जेव्हा देवेंद्रजी फडणवीसांचं सरकार होतं तेव्हा 31/7/2019 रोजी देवेंद्रजी फडणवीस सरकारने अध्यादेश काढला सन्माननीय अध्यक्ष महोदय आणि हा अध्यादेश काढून कोर्टाकडे त्यांनी मुदत मागितली आणि सुप्रीम कोर्टाने 28/8/2019 रोजी आदेश काढला आणि सरकारला 2 महिन्याची मुदत दिली। 28/8/2019 नंतर सन्माननीय अध्यक्ष महोदय आपल्या राज्यामध्ये विधानसभाच्या निवडणुका लागल्या ज्याच्यामध्ये आचारसंहिता लागली, निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये 2 महिन्याचा कालावधी गेला आणि त्यानंतर 28/11/2019 ला सन्माननीय अध्यक्ष महोदय ह्या राज्यामध्ये नवीन महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि 28/11/2019 ला महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर सन्माननीय अध्यक्ष महोदय त्या अध्यादेशाचं त्यांनी कायद्यामध्ये परिवर्तन करायला पाहिजे होतं, परंतु सन्माननीय अध्यक्ष महोदय त्यांनी कायद्यामध्ये परिवर्तन केलं नाही आणि अध्यादेश जो आहे त्याला व्यपगत होऊ दिला। सन्माननीय अध्यक्ष महोदय 13/12/2019 ला कोर्टाने आदेश दिला की संविधानिक खंडपीठ जे आहे 2010 म्हणजे के कृष्णमूर्तींचं त्याप्रमाणे 50% वरच्या आरक्षण जे आहे त्याला तुम्ही जस्टिफाय करा आणि पुढच्या तारखेला तो तुम्ही रिपोर्ट सादर करा। सन्माननीय अध्यक्ष महोदय 13/12/2019 आणि 28/11/2019 ला हे सरकार आलेलं असताना हे सरकार पुढचे 15 महिने कुठलीही कारवाई सन्माननीय अध्यक्ष महोदय करत नव्हतं, पुढचे 15 महिने फक्त तारखा मागत होतं आणि त्याचा परिणाम असा झाला सन्माननीय अध्यक्ष महोदय की 4/2021 ला सर्वोच्च न्यायालयाने हे सरकार कुठलाही सबळ पुरावा देत नाही, कारवाई करत नाही, मागासवर्ग आयोग स्थापन करत नाही, इम्पिरिकल डाटा जो के कृष्णमूर्तींनी मागितला होता तो सबमिट करत नाही आणि त्यामुळे 4/2021 रोजी ह्या राज्यांमधलं ओबीसींसाठी असलेलं राजकीय आरक्षण जे होतं हे देखील नष्ट झालं। सन्माननीय अध्यक्ष महोदय ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज असतील, शाहू महाराज असतील, फुले असतील, आंबेडकर असतील आणि ज्या महाराष्ट्रामध्ये समतेची बीज रोवली गेली त्याच महाराष्ट्रामध्ये सन्माननीय अध्यक्ष महोदय मराठा समाज असेल की माझा ओबीसी समाज असेल या दोन्ही समाजावरती
अन्याय झाला आणि सन्माननीय अध्यक्ष महोदय मला इथं सांगावं असं वाटतं, मी आपल्याला पुराव्यानिशी सांगितलं की हे जर अन्याय कोणामुळे झाला असेल तर हा अन्याय केवळ आणि केवळ ह्या राज्य सरकारच्या मुळे झालेला आहे सन्माननीय अध्यक्ष महोदय। आणि त्यामुळे सन्माननीय अध्यक्ष महोदय माझे ह्या प्रति अधिवेशन इथं जे भरलेलं आहे सन्माननीय अध्यक्ष महोदय, हे दोन्ही आरक्षण हे सरकार टिकू शकलं नाही। ह्या सरकारचे मंत्री विविध स्टेटमेंट करतायत, ह्या सरकारचे काही ओबीसी मंत्री जे आहेत हे मोर्चे करतायत। सन्माननीय अध्यक्ष महोदय, वडनेट्टीवार जी असतील, माझे भाऊ नाना पटोळे असतील की आमच्या भुजबळ साहेब असतील, हे मागणी करतात की हा विषय केंद्राचा आहे। सन्माननीय अध्यक्ष महोदय, हा विषय केंद्राचा असू शकत नाही, कारण कुठल्या जातीला राज्यामध्ये आरक्षण द्यायचं हे काम केवळ आणि केवळ त्या राज्य सरकारचं असतं। सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्याला उदाहरण देईल की गुजरातमध्ये असलेला लेवा पाटीदार समाज हा तिथं मागास नाहीये, परंतु महाराष्ट्रामध्ये हा लेवा पाटीदार समाज जो आहे हा ओबीसी मध्ये मोडतो। अशी अनेक उदाहरणं सन्माननीय अध्यक्ष महोदय आपल्याला देता येतील, परंतु इम्पेरिकल डाटा तयार करण्याचं काम हे राज्याचं असतं। जनगणना ही कोर्टाला नको आहे। आणि काल आदरणीय भुजबळ साहेबांनी भाषण करताना देवेंद्रजी फडणवीस यांच्यावरती काही आरोप केले, त्याला उत्तर देण्यासाठी देवेंद्रजी फडणवीस उभे राहत होते, त्यांना बोलू दिलं नाही सन्माननीय अध्यक्ष महोदय। आणि ते बोलण्यासाठी उठल्यानंतर जो काही गोंधळ झाला त्याच्यामध्ये माझ्या 12 भावांना त्यांनी निलंबित केलं। सन्माननीय अध्यक्ष महोदय, देवेंद्रजी फडणवीसांना हेच सांगायचं होतं की हा जो इम्पेरिकल डाटा आम्ही केंद्र सरकारकडे मागितला होता, परंतु केंद्राकडून सांगण्यात आलेलं होतं की जी काही 2011 जनगणना झालेली आहे त्याचा जो डाटा आहे त्याच्यामध्ये अनेक चुका आहे, आणि त्यातल्या 70 लाख चुका ज्या आहेत ह्या आपल्या राज्यामध्ये आहे। आणि त्यामुळे तो जर डाटा दिला तर अजून महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये अजून विविध गोष्टींना आपल्याला सामोरं जायला लागू शकतं। अशी गोष्ट असताना सन्माननीय अध्यक्ष महोदय, काल लोकशाहीचा गळा चेपण्याचं काम, गळा घोटण्याचं काम या सरकारने केलं, कुठलीही चूक नसताना माझ्या 12 भावांना काल निलंबित केलं। परंतु भारतीय जनता पार्टी याच्यासाठी गप्प बसणार नाही, गावागावामध्ये जाऊन आम्ही त्याच्यासाठी आवाज उठू। सन्माननीय अध्यक्ष महोदय, ज्या भुजबळ साहेबांनी मंडळ आयोगाला शिवसेना पाठिंबा देत नाही त्यासाठी शिवसेनेचा राजीनामा दिला, वडेट्टीवारजी माझा आपल्याला प्रश्न आहे की ओबीसी मंत्रालयाची स्थापना जर कोणी केली असेल ह्या 60 वर्षाच्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये 70 वर्षाच्या, तर केवळ आणि केवळ भारतीय जनता पार्टीच्या सरकारने। 1000 कोटीचा ओबीसी मंत्रालय निधी जर कोणी दिला असेल तर ते केवळ आणि केवळ भारतीय जनता पार्टीच्या सरकारने। आणि मग माझा आपल्याला प्रश्न आहे की तुमच्यासारखे ओबीसी मंत्री, सक्षम मंत्री तिथं असताना, मग आमचे धनंजय मुंडे असतील, आमचा बंटी भाऊ असेल, ह्या सगळ्यांनी ओबीसी मंत्रालयासाठी जे 1000 कोटी देण्यात आलेले होते ते 1000 कोटी रुपये कुठं गेले हा प्रश्न सरकारला का केला नाही? आणि सन्माननीय अध्यक्ष महोदय, त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की हे सरकार ओबीसी समाजाला आणि मराठा समाजाची फसवणूक करत आहे। ज्या आरक्षण देण्याचं काम हे राज्य सरकारचं असतं, परंतु भाबड्या जनतेची दिशाभूल करण्याचं काम हे सरकार करत आहे। आणि म्हणून सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी ह्या प्रति अधिवेशनामध्ये हक्कभंग आणत आहे की हे सरकार फसवणूक करत आहे, मुख्यमंत्री त्याला कुठलंही उत्तर सभागृहामध्ये देत नाही। आणि म्हणून सन्माननीय अध्यक्ष महोदय, माझ्या आपल्याला ह्या प्रति अधिवेशनामध्ये मी हक्कभंग आणत आहे की माननीय मुख्यमंत्री आणि त्यांच्या मंत्रिमंडळाच्या सदस्यांवरती आपण हक्कभंग आणावा, आणि त्या हक्कभंगाला मी हक्कभंग मानतीये त्याला आपण मान्यता द्यावी की ओबीसी समाज आणि मराठा समाजाची दिशाभूल करून त्यांचं फसवणूक करण्याचं काम हे सरकार करतंय, मराठा समाजाच्या तरुणांना न्याय मिळण्यापासून वंचित करतंय, ओबीसी समाजाच्या माझ्या अनेक लोकांना, नेत्यांना राजकीय आरक्षणापासून वंचित करतंय। आणि त्यामुळे जे काम केंद्राचं नाही, जिथं केंद्राची मदत लागेल त्या ठिकाणी तुम्ही आमचे देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा चंद्रकांत दादा पाटील असेल त्यांना सोबत घ्या, परंतु जनतेची दिशाभूल करू नका। आणि त्यामुळे सन्माननीय अध्यक्ष महोदय, माझी 11 कोटी जनतेच्याकडून आपल्याकडे विनंती आहे की जे सरकार फसवणूक करते, सातत्याने कुठली घटना घडली की केंद्र सरकारकडे बोट करायचं, आरक्षणासाठी केंद्र सरकारकडे बोट करायचं, तोक्ते वादळ आलं, मध्ये अतिवृष्टी झाली, शेतकऱ्यांना मदत करायची वेळ आली तर म्हणे केंद्र सरकारने मदत करावी, मग अशी देवेंद्रजी फडणवीस यांनी मांडलं की रेमडेसिवीर असेल, एम्फोटेरिसिन बी असेल,
व्हेंटिलेटर असतील, पीपी किट असतील, ह्या सगळ्याच गोष्टींमध्ये हे सरकार केंद्र सरकारकडे मदत वोट करते. माझं म्हणणं आहे की रेमडेसिवीर रेमफोक्रेसिन बी साठी मदत मागितली तर ठीक आहे, पण एवढं कसं 11 कोटी जनतेला हे वेळात काढू शकतात की तुम्ही मराठा समाजाला आणि ओबीसी समाजाला आरक्षण देण्याचंही काम आता तुम्ही केंद्र सरकारने करावं. सन्माननीय अध्यक्ष महोदय, इतिहासामध्ये यांनी दाखवावं की केंद्राने कधी अशा पद्धतीचं आरक्षण दिलं. आणि त्यामुळे सन्माननीय अध्यक्ष महोदय, हे 11 कोटी जनतेची, ओबीसी समाजाची, माझ्या मराठा समाजाच्या तरुणांची हे फसवणूक करत आहे आणि म्हणून यांच्यावरचा हा हक्कभंग मंजूर करावा. अजून मला एक प्रसंग इथं सांगा असं वाटतो, माननीय चंद्रकांत दादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली माझ्या मराठा समाजाच्या तरुण तरुणींसाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये हॉस्टेल असावं याच्यासाठी आपण मान्यता दिली. आपण सन्माननीय काही योजना त्याच्या माध्यमातून आपण सारथीसारख्या योजना पुढे आणल्या. मला एक विषय सांगा असं वाटतो, सन्माननीय अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये एक UELC ची जागा होती, UELC च्या जागा ह्या म्हाडाकडे वर्ग करण्यात आलेला आहे आणि म्हाडाकडून ती जागा मिळणं अशक्य आहे, परंतु सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी कलेक्टरांकडे मीटिंग लावली आणि तो प्रस्ताव मी राज्य सरकारकडे, त्या कालावधीमध्ये माझी म्हणजे देवेंद्रजी फडणवीस हे मुख्यमंत्री होते. मला आज इथं सांगावं असं वाटतं की देवेंद्रजी फडणवीसांना हे माहीत नसेल, सन्माननीय अध्यक्ष महोदय, ती जमीन मराठा समाजाच्या तरुण तरुणींच्यासाठी हॉस्टेल बांधावं म्हणून ती आरक्षित करावी असा प्रस्ताव मी कलेक्टरांच्या माध्यमातून सुधीरभाऊ वरती पाठवला. आणि मला इथं अभिमान असे सांगावं असं वाटतं, दादा एक दिवसामध्ये त्या कालावधीमध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीसांनी त्या प्रस्तावावरती सही केली आणि ती जागा मराठा समाजाच्या तरुण तरुणींसाठी आरक्षित केली. हे होतं आमच्या देवेंद्रजींचं सरकार, परंतु हे सरकार कायम खोटी फसवणूक करतं, खोट्या भाता मारतं, जनतेची फसवणूक करतं आणि सन्माननीय अध्यक्ष महोदय, मराठा समाज आणि ओबीसी समाजाची देखील दिशाभूल करते आणि त्यामुळे मी मांडलेला हक्कभंगाला आपण बहुमताने मान्यता द्यावी एवढी विनंती करते. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले आभार मानते आणि थांबते. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, मी फक्त आपल्याला परिवहन खात्यातले तीन जे आता इश्यूज आहेत त्याच्याबद्दल मी बोलू इच्छितो. जे मी पुण्यातनं पाहिले, आपल्या पुण्यामध्ये शिवाजीनगरमध्ये एक बस टर्मिनस आहे आणि ते बस टर्मिनस या महाराष्ट्रातलं एक खूप महत्त्वाचं बस टर्मिनस आहे की जिथे पूर्ण महाराष्ट्रातलं जे ST मध्ये प्रवास करणारे मंडळी आहेत ते तिकडे येतात आणि तिकडून पुण्याच्या विविध जिल्ह्यांमध्ये किंवा पुणे शहरात ते प्रवास करतात. आदरणीय देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळेला 2017 त्यांनी या शिवाजीनगर बस टर्मिनसचं इंटिग्रेटेड प्लॅनिंग केलं होतं. ते इंटिग्रेटेड प्लॅनिंग असं केलं होतं की जे निगडी टू स्वारगेट ही जी मेट्रो चालली आहे ती मेट्रो चालत असताना सेंट्रल रेल्वे, MSRTC, मेट्रो आणि PMPML ह्याचं एकत्रित इंटिग्रेशन व्हावं आणि ते इंटिग्रेशन केल्याने काय होणार आहे तर ते इंटिग्रेशन केल्याने आपल्या सगळ्या ज्या प्रवासी आहेत, मग रेल्वेचे प्रवासी हे मेट्रोमध्ये सहजरित्या येऊ शकतात, PMPML चे प्रवासी ST मध्ये सहजरित्या प्रवास करू शकतात, अशा प्रकारचं इंटिग्रेशन करण्याचा एक प्लॅन हा तयार झाला होता 2017. मात्र आज 1.5 वर्ष झाले त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचं काम केलेलं नाहीये. तेच नाही, त्या जागेची जेव्हा पाहणी करायला गेलो तेव्हा हे काम सुरू असताना शिवाजीनगर बस टर्मिनस हा काही काळासाठी हा वाकडेवाडी इथं शिफ्ट केला होता. आपलं जे ST चं टर्मिनस आहे तिथं मेट्रोचं काम चालू आहे, तिथं आत्ता हे सगळ्या महाराष्ट्रातले ST चे मंडळी येत आहेत, तिथं कुठल्याही प्रकारची जे प्रवासी आहेत त्यांच्यासाठी पॅसेंजरसाठी कुठल्याही प्रकारची सोय नाही, तिथं काँक्रिटायझेशन नाही. तिथं आत्ता आपण गेलो तर तिथं धूळ ही प्रवाशांच्या अंगावरती येते, त्याच पद्धतीने तिथं कुठलाही प्रकार म्हणजे बाहेर आपण बाहेर आलो तिथे तर फुटपाथवरती हॉकर्स आणि प्रायव्हेट ट्रान्सपोर्ट या सगळ्या प्रायव्हेट ट्रान्सपोर्टचे जे वाहन चालक आहेत त्यांनी सगळी स्पेस ऑक्युपाय केली आहे, त्यामुळे तिथं ट्रॅफिकचा प्रश्न आहे, तिथं ॲक्सिडेंट होण्याचे मोठे धोके आहेत आणि अनेक ॲक्सिडेंट झालेच. दुसरं, MSRTCनी कुठल्याही प्रकारची प्रीपेड सर्व्हिस ही तिथे चालू केलेली नाही आहे. अफोर्डेबिलिटी, देवेंद्रजी नेहमी म्हणायचे की पब्लिक ट्रान्सपोर्ट हा अफोर्डेबिलिटी केंद्रित असला पाहिजे, जास्तीत जास्त कमी खर्चात चांगली सोय ही आपण दिली पाहिजे
पण अशा प्रकारे तिथं कुठलीही प्रीपेड सर्व्हिस नाही आणि ती प्रीपेड सर्व्हिस नसल्यामुळे हे जे प्रायव्हेट वाहन चालक आहेत ते अनेक रुपये हे तिकडं प्रवाशांकडनं घेत आहेत. तेव्हा अशा प्रकारची अवस्था आहे. तिथं कुठल्याही प्रकारचे सिक्युरिटी गार्ड नाही, CCTV नाही. हे आपलं बस टर्मिनस आहे, शिवाजीनगर बस टर्मिनस हे फार महत्त्वाचं बस टर्मिनस महाराष्ट्राच्या सगळ्या ट्रान्सपोर्ट व्यवस्थेतलं आहे. त्याच्यामध्ये आजूबाजूला जी जागा आहे तिथं अक्षरशः जंगल झालं आहे आणि जंगल होऊन तिथे अतिशय घाण आहे, दुर्गंध आहे आणि कुठल्याही प्रकारची बाउंड्री वॉलसुद्धा तिकडे झालेली नाही आहे. त्याच पद्धतीने आदरणीय देवेंद्रजींनी स्वारगेट इथे मल्टी मॉडल हब ह्याच्यासुद्धा व्यवस्थित प्लॅनिंग केलं होतं, त्याच्या फेज वनची कामसुद्धा सुरू झालं होतं. त्यातसुद्धा MSRTCने कुठलाही रस दाखवलेला नाही आणि ते असं इंटिग्रेशन होतं की मेट्रो ST MSRTC त्याच्यानंतर जे प्रायव्हेट हे उबर आणि रिक्षा ह्याचं सुद्धा इंटिग्रेशन अलॉंग विथ PMPML अशा प्रकारचं मोठं इंटिग्रेशन आणि मोठं काम हे स्वारगेट मेट्रो स्टेशनचे तर स्वारगेट मल्टी मॉडल हबच्या रूपाने चाललं होतं. तिथे सुद्धा कुठलाही प्रकारचा काम गेल्या 1.5 वर्षात MSRTCकडनं झालेलं नाही आहे. अशा प्रकारचं मला माहीत नाही, दादा देवेंजींना जास्त माहिती असेल की अनिल परबांचं कुठे खरं वेळ हा हे चाललं आहे. पण ज्या पॅशननी त्या आदरणीय देवेंद्रजींनी पब्लिक ट्रान्सपोर्टकडे महाराष्ट्रामध्ये रिफॉर्मेटिव्ह निर्णय घेतले होते तशा प्रकारचं त्याच्यानंतर असं वाटतं की कुठेतरी हे सगळं थांबलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त आज PMPML सारखी जी संस्था आहे जी ऑलरेडी नुकसानात आहे. पुण्यामध्ये जेव्हा सर्व वाहतूक प्रायव्हेट वाहतूक व्यवस्था ही बंद होती त्यावेळेला कुठल्याही प्रकारचा आधार तर या राज्य सरकारने दिला नाही. पण त्याचबरोबर मी 17 ऑगस्टला एक पत्राद्वारे विनंती केली होती की आत्तापर्यंत सन 2020-21 जो वाहन कर आहे, जो पर्यावरण कर आहे, जो PMPML लावला गेला आहे, हा असा 55 लाखाचा जो कर आहे तो तरी माफ करण्यात यावा, तो सुद्धा माफ करण्यात आला नाही. तर मला असं वाटतं की कुठेतरी नुसत्या घोषणा करायच्या आणि कुठल्याही पद्धतीचं त्याच्यावरती पाठपुरावा नाही. माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरेंनी 14 तारखेला ऑनलाईन व्हेकल रजिस्ट्रेशन सिस्टम मोठ्या मोठ्या गाजावाजाने लॉन्च केलं की इथून पुढे कुठल्याही डीलरला गाडी ही RTO मध्ये आणता येणार नाही. पण त्याच्यातलं कुठलाही फॉलोअप झाला नाही. सगळे डीलर्स वैतागले आहेत की कुठल्याही प्रकारचं रजिस्ट्रेशन या वेबसाईटवर होत नाही. या सरकारला कुठल्याही प्रकारच्या म्हणजे सर्व प्रकारची भरती थांबवली आहे, मात्र कन्सल्टंटचे पैसे देण्यामध्ये या सरकारकडे पैसे आहेत. तर मला अध्यक्ष महोदय एवढं सांगायचं आहे की एक परिवहन खातं म्हणून जे आपल्या इथून पुढच्या काळामध्ये पुण्यात मी पाहतो एक प्रोग्रेसिव्ह शहरामध्ये एक चांगलं अर्बन पब्लिक ट्रान्सपोर्ट सिस्टम हे डेव्हलप व्हायला पाहिजे, ते इंटिग्रेटेड असलं पाहिजे आणि अशा इंटिग्रेटेड ट्रान्सपोर्ट सिस्टम डेव्हलप करण्यामध्ये आपले आदरणीय विरोधी पक्षनेते देवेंद्रजी जेव्हा ते मुख्यमंत्री होते त्यांनी वन स्टेट वन कार्ड अशा प्रकारची संकल्पना इतक्या प्रोग्रेसिव्ह लेवलला पब्लिक ट्रान्सपोर्टला नेण्याचा प्रयत्न केला. आपण 150 इलेक्ट्रिक बसेस या पुण्यामध्ये आल्या आणि त्या नॉन AC दरामध्ये आपण AC इलेक्ट्रिक बसमध्ये लोकांना प्रवास करायला लावला. अशा प्रकारचे अफोर्डेबिलिटीला सूत्र धरून प्रवासी केंद्रित निर्णय रिफॉर्मेटिव्ह निर्णय हे परिवहन खात्यात झाले आणि आज अशी परिस्थिती की अशा प्रकारचं वातावरण हे गेल्या 1.5 वर्षामध्ये या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये आणि त्यांचे थोर मंत्री अनिल परब यांच्या हस्ते झाले, त्याची मी निंदा करतो आणि माझं भाषण थांबवतो. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, आजच्या प्रतिविधानसभा मध्ये आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. अध्यक्ष महोदय, OBC च्या राजकीय आरक्षण ह्याच्यामध्ये प्रथम मी 1996ला OBC आरक्षणामधून निवडून आली. त्यानंतर 1997ला 2 नगरसेविका असताना नगराध्यक्ष मी झाली. हे कशामुळे? तर OBC चं राजकीय आरक्षण होतं त्यामुळे. अध्यक्ष महोदय, त्यानंतर नंदलाल समितीने 1 वर्षाचा नगराध्यक्षांचा कालावधी हा 2.5 वर्षाचा केला आणि त्याच्यामध्ये सुद्धा मला राजकीय लाभ मिळाला आणि मी 2.5 वर्षाची नगराध्यक्ष झाले. अध्यक्ष महोदय, 12 बलुतेदारांना न्याय देण्यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा शिवसेना ह्यांच्या टाळूवरचं लोणी खाणारी ही प्रजा आहे. अध्यक्ष महोदय,
आतमध्ये हिरवी छडी आणि बाहेर लाल छडी, हे मंत्री जे दोन ओबीसी काल बोलत होते ना, त्यातले एक छगन भुजबळ, दुसरे विजय वडेट्टीवार, आतमध्ये हिरवी छडी दाखवतात. तुमच्यामध्ये खरंच ओबीसींना न्याय द्यायचा होता तर तुम्ही तिकडनं राजकीय जोडे बाजूला ठेवून या ओबीसी समाजासाठी बाहेर आले असते. अध्यक्ष महोदय, मी आहेत, संजय कुठे आहेत? समाजासाठी ह्याच देवेंद्रजींकडे महाराष्ट्रातले ओबीसीचे सगळे प्रतिनिधी छगन भुजबळांवरती त्यांना बाहेर काढण्यासाठी हेच संजय कुटे सगळ्यांचं एक डेलिगेशन घेऊन देवेंद्रजींकडे गेलेले होते. अध्यक्ष महोदय, आज माझ्या 12 बलुतेदारांसाठी माझ्या 12 आमदारांचं बलिदान दिलेलं आहे, पण महाराष्ट्रातली जनता बघते कोणामुळे हे होते. तुमचे दात दाखवायचे आणि खायचे वेगळे आहेत, ती महाराष्ट्रातली जनता बघणार आहे. अध्यक्ष महोदय, ह्यांनी ओबीसींसाठी काय केलं त्याचं एक उदाहरण सांगावं. पण अध्यक्ष महोदय, या ओबीसींना पहिला न्याय कोणी दिला असेल तर ते देवेंद्रजींनी. ओबीसींचं स्वतंत्र मंत्रालय करणारे पहिले मुख्यमंत्री म्हणजे देवेंद्रजी आहे. नुसते ओबीसींना त्यांनी न्याय दिला नाही, तर आज सर्व पक्षामध्ये सर्वात जास्त ओबीसीच्या महिला आमदार कोणाकडे असतील तर त्या भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत. कोणतंही आरक्षण नसताना महिलांना तिकीट देऊन त्यांना निवडून येण्याची ताकद कोणामध्ये असेल तर ती भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. अध्यक्ष महोदय, दुसरं सांगू इच्छिते, देवेंद्रजीने प्रत्येक जिल्ह्यामध्ये ओबीसींसाठी हॉस्टेलची सुविधा केली. ह्या लोकांनी काय केलं? ह्यांनी काही केलेलं नाही आहे, पण देवेंद्रजी उभे राहिले तर ह्यांचा जो खरा चेहरा आहे तो समोर येईल म्हणून देवेंद्रजींना थांबवून त्यांनी हे सगळं कारस्थान केलं. अध्यक्ष महोदय, ज्याप्रमाणे माझ्या मच्छीमार बांधवांना न्याय देण्यासाठी देवेंद्रजी, तत्कालीन आमचे ऊर्जा मंत्री बावनकुळे साहेब, ह्या काँग्रेसचं आणि राष्ट्रवादीचं सरकार होतं त्यावेळेला मच्छीमारांच्या बर्फाच्या कारखान्याला 18 रुपये 16 पैसे विजेचा दर लावला होता. देवेंद्रजींचं सरकार आलं, सुधीर भाऊ आहेत, बावनकुळे साहेब आहेत, 4 रुपये 16 पैसे आम्ही विजेचा दर केला आणि ह्या सरकारने आमचं सरकार गेलं पुन्हा 18 रुपये 80 पैसे रेट केला. तिकडे गेले, बंदरावर गेले का बंदरावर सांगायचं आम्ही तुमच्यासाठी आहोत, मच्छीमारांसाठी आमचं सरकार आहे. अरे काय केलं तुम्ही मच्छीमारांसाठी? 720 किलोमीटर समुद्र किनाऱ्यावरच्या माझ्या मच्छीमारांना तुम्ही काय दिलं? माझ्या माता भगिनी सोन्याने नटलेल्या होत्या. आज प्रत्येक महिलेचे दागिने बँकेमध्ये गहाण ठेवलेले आहेत, कारण की गेल्या 2 वर्षापासून ह्या सरकारने डिझेलचा परतावा माझ्या मच्छीमार बांधवांना दिलेला नाही आहे. ह्या वादळामध्ये माझ्या लोक मच्छीमार बांधवांच्या बोटी उद्ध्वस्त झाल्या, माझ्या मच्छीमार बांधवांची जाळी गेली, माझ्या मच्छीमार बांधवांच्या काहींच्या तत्वशा हे तुटून गेल्या. त्याचप्रमाणे जिकडे मच्छी सुकवतात त्यांचे दांडे वाहून गेले. सरकारला काय, पालकमंत्र्यांना काय, कोणालाही तिकडे जायचा वेळ नाही. पण माझे ज्यांना तुम्ही निलंबित केलं ते आशिष शेलार, प्रवीण दरेकर, आम्ही सर्वांनी मच्छीमारांचा पालघर जिल्ह्यापासून ते कुलाब्यापर्यंतचा दौरा केला. आणि देवेंद्रजी आणि प्रवीण दरेकर ह्या लोकांनी रायगडपासून सिंधुदुर्गापर्यंत दौरा केला. अध्यक्ष महोदय, आमचं भारतीय जनता पार्टीचं सरकार केंद्रामध्ये आल्यानंतर मच्छीमारांना स्वतंत्र मंत्रालय करणारे पहिले देशाचे पंतप्रधान म्हणजे नरेंद्र मोदी आहेत. आणि त्यांनी नीलक्रांती ही योजना आणली आणि ह्या नीलक्रांतीमधून प्रत्येक बंदर हार्बर बंदर करवण्यासाठी करोडो रुपये दिले. मला सांगायला लाज वाटते की ज्या नरेंद्र मोदींनी बजेटमध्ये नीलक्रांती योजनेअंतर्गत पालघर येथील सातपाटी बंदरासाठी 300 करोड रुपयाची
बजेटमध्ये प्रोव्हिजन केली, पण ह्या सरकारने काही एक केलेलं नाही आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मी सांगा अभिभावक जी, हम आपके साथ है, एक बहन खड़ी है, बीच में मत आओ. अध्यक्ष महोदय बोलू देऊ का? अध्यक्ष महोदय, मी सांगू इच्छिते की आमच्या पालघर जिल्ह्यात हा चिकूसाठी फेमस असलेला जिल्हा आहे. ह्या पालघर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातल्या 8000 हेक्टर चिकू बागा ह्या पालघरला आहे. मी सुद्धा एक शेतकरी आहे, मी सुद्धा एक बागायतदार आहे. अध्यक्ष महोदय, आपलं सरकार होतं, सुधीर भाऊ होते, देवेंद्रजी होते, दादा होते, आणि ह्या काळामध्ये चिकूचा पीक विमा हा 3000 रुपये पर हेक्टर होता. भाऊ, ह्या नालायक हलकट सरकारने 18000 रुपये आमचा चिकूचा पीक विमा केलेला आहे. कोणासाठी केलेला आहे? तर हा त्या विमा कंपन्यांना देण्यासाठी. ह्या चिकूच्या ह्याच्यामध्ये 24600 सरकार भरते, 7000 केंद्र सरकार भरते, आणि माझ्या चिकू बागायतदारांना माझ्यापासून हेक्टरी 18000 रुपये आम्हाला चिकूचा विमा भरणार. लोक कुठे देणार? आम्ही भरायचे 51000 आपण त्या चिकू पीक विम्याचे. आज कोणाला द्यायचे? तर ते कंपन्यांना, विमा कंपन्यांना देणार. आणि बुरशीचा आला, आम्हाला सायक्लोन आलं, तर किती मिळणार? 60000 रुपये. ही तफावत आहे. आणि ह्याला कारण का? विमा कंपन्यांकडनं दलाली खाणारे हे सरकार आहे. आणि म्हणून ह्या सरकारला वठणीवर आणल्याशिवाय आम्ही राहणार नाहीये. अध्यक्ष महोदय, पालघर जिल्ह्यामध्ये देवेंद्रजींनी पालघर जिल्ह्याची नवीन स्थापना झाल्यानंतर आजपर्यंत देवेंद्रजींनी प्रशासकीय इमारत बांधून ठेवली, पण त्या इमारतीमध्ये पाणी आणि लाईट आणण्याची पण ह्यांच्यामध्ये ताकद मिळत नाहीये. ती प्रशासकीय इमारत चालू करू शकत नाही. मनोहर येथे आमच्या देवेंद्रजींनी तिकडे सुपर स्पेशालिटी, मल्टी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलसाठी पैसे दिले, पण पालकमंत्र्यांना आमच्या इकडे असलेले व्हेंटिलेटर मालेगावला घेऊन जायची त्यांना घाई आहे. आणि आमचे व्हेंटिलेटर कुठे नेले? तर कल्याण भिवंडीला नेले. पालघर जिल्ह्याचे व्हेंटिलेटर ह्यांनी तिकडे पळवले. आदिवासी मृत्युमुखी पडत आहेत, त्यांना कोविड सेंटरसाठी जागा नाही, त्यांच्याकडे व्हेंटिलेटर नाही. आणि अशा पालघर जिल्ह्याला देवेंद्रजी, ज्या वेळेला मी जाते त्या लोक मला सांगतायत, आम्हाला जगायचं आहे, आम्हाला जगायचं आहे, आम्हाला देवेंद्रजी सारखा देव माणूस पाहिजे. आणि त्याच्यासाठी आपल्याला पुन्हा हे सरकार आणायचं आहे. आमच्या बैठच्या इतर अध्यक्ष महोदय, ही व्यथा एका शेतकऱ्याची आहे, ही व्यथा एका इंडस्ट्रीजची आहे. आज काय ह्याने इंडस्ट्रीजवाल्यांची हालत करून ठेवलेली आहे. छोट्या छोट्या व्यापाऱ्यांना, पान विक्रेत्यांना, आज मुंबईमध्ये बघाल तर व्यापाऱ्यांची दुकानं बंद आहेत, पण फेरीवाले रस्त्यावरती बसत आहेत. आणि दुसरी तर मोठी एक, आमच्याकडे पैसे नाहीत. अहो, माझ्या मतदारसंघामध्ये 3000 झोपड्या असलेला भूखंड ह्यांनी एका बिल्डरला निवडून आल्यानंतर उद्धवजींनी पहिलं काय काम केलं असेल तर दहिसर नवा गाव मध्ये असलेला भूखंड अजमेरा बिल्डरला दिला आणि 346 कोटी रुपयाला दिला. तुम्ही तिकडे राहणाऱ्या 15000 लोकांना कुठे घर देणार? आणि इतकी तुम्हाला काय इमर्जन्सी आलेली होती की तुम्हाला एवढा भूखंड रात्रीमध्ये खरेदी करायचा होता? हा कोणासाठी? बिल्डरांचे पैसे किती टक्के पोचवायचे त्याच्यासाठी आहे. अध्यक्ष महोदय,
मी देवेंद्रजींकडे ज्या वेळेला 2016 ला मी प्रस्ताव दिला होता की आम्हाला तिकडे एसआरए करायचंय आणि दहिसर पासून ते जोगेश्वरी पर्यंत एकही मल्टी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल नाहीये. आम्हाला जर कोणाला हार्ट अटॅक आला तर अंधेरीच्या पर्यंत कोकिलाबेन पर्यंत यायचं असेल तर आम्हाला ट्रॅफिक मध्ये अडावं लागतं, म्हणून आम्हाला हॉस्पिटल पाहिजेत होतं. पण ह्या लोकांनी 10,000 वस्तीचा भूखंड घेतला. आम्ही म्हणतोय आमचे डीपीचे रोड ओपन करा, तुम्ही तिकडचे लँडचं ऍक्विजेशन करा, तिकडे तुम्हाला 2-2, 3-3 गुंठे जागामुळे रोड अडलेले आहेत, तिकडे तुम्हाला ऍक्विजेशन करण्यासाठी पैसे नाही आहेत. मजमेऱ्या सारख्या बिल्डरला 346 कोटी देण्यासाठी पैसे कुठून आले? अध्यक्ष मोदे, ह्या कोविड सेंटरचा भ्रष्टाचार तेवढा मोठा आहे का? कोविड सेंटरच्या भ्रष्टाचारामध्ये ह्यांनी कफनाचे सुद्धा पैसे खाल्ले. खाटी काय ते खाटी, ह्यांनी कफनाचे पैसे खाल्ले, ह्यांनी ॲम्ब्युलन्सचा भ्रष्टाचार केला. आणि दरवेळेला आम्ही चांगलं काम केलं का दुसऱ्या दिवशी आदेश काढलेच पाहिजे. उदाहरणार्थ सांगू इच्छिते आम्ही आम्ही सॅनिटाईज करायचं सगळ्या आमदारांनी, सर्व नगरसेवकांनी केलं. दुसऱ्या दिवशी आदेश आला भाजपचे लोक घराघरामध्ये जाऊन सॅनिटाईज करतायत. आम्ही तर बिळामध्ये बसून राहिलेले आहोत आणि भाजप रस्त्यावरती दिसत आहे. आदेश निघाला कोणाचा? एमसीचा, की म्हणे प्रायव्हेट सॅनिटाईज बंद करा. आदेशाला आम्ही पालन केलं, पण त्यानंतर महापालिकेने कुठे सॅनिटाईज केलं नाही. दादा, आम्ही अपोलो हॉस्पिटल बरोबर ॲग्रीमेंट केलं, आम्ही अपोलो हॉस्पिटलमधून प्रायव्हेट वॅक्सिनेशन चालू केलं, दुसऱ्या दिवशी आले हे तुम्ही करू शकत नाही. म्हटलं का नाही करू शकत? मी त्यांच्याबरोबर रजिस्टर ॲग्रीमेंट केलेलं आहे, हे ॲग्रीमेंट आहे. तुम्हाला जेलमध्ये टाकायचं तर मनीषा चौधरींना टाका, पण माझ्या जनतेने ठरवलेलं आहे की नरेंद्र मोदींना आम्ही साथ देऊ, कारण आम्ही वॅक्सिनेशन केलं, पैसे देऊन आम्ही वॅक्सिनेशन केलं तर तो गरिबांना फायदा होणार आहे. आणि आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये 5,000 जास्त लोकांचं प्रायव्हेट वॅक्सिनेशन केलं. दादा, तिकडे पण भाजपने झेंडा लावायचा नाही, भाजपने बॅनर लावायचा नाही, पण ह्यांच्या सुपुत्र असतील, आजोबा असतील, सगळ्यांचे बॅनर लावले तर चालतात, पण नरेंद्र मोदींचा फोटो लावायचा नाही. अरे, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला फुकट वॅक्सिन मिळालं. आणि गौरव करतात की महाराष्ट्रामध्ये 1 सर्वात जास्त वॅक्सिनेशन हे आम्ही केलं. पण मी सांगू इच्छिते हे कोणामुळे केलं? मोदींमुळे केलं. आणि दरेक वेळेला काय म्हणतात? केंद्र, केंद्र, केंद्र. आता सून पण मागा आम्हाला केंद्रामधून आणायची आहे, एवढंच बाकी राहिलेलं आहे. अध्यक्ष मोदी यांना सगळं केंद्राकडून पाहिजे. माता म्हणाल की आम्हाला सून पण नरेंद्र मोदी केंद्रातली मिळवून द्या. अध्यक्ष महोदय, आपले आदेश पाळते, आपण मला बोलवायची संधी दिली, पण नक्कीच मी आपल्याला विनंती करते, माझ्या मच्छीमार बांधवांना, माझ्या आदिवासी बांधवांना, माझ्या चिकूच्या, शेवटची गोष्ट अध्यक्ष महोदय, मी विसरून गेली होती, पालघरची जनता मला माफ करणार नाही. अध्यक्ष महोदय, ह्या पालघरमध्ये 1800 हेक्टर दादा पॉलीहाऊस ग्रीन हाऊस आहे, आणि सर्वात जास्त मिरची उत्पादन ही पालघरच्या वाणगाव इकडे होते. आणि ह्या पॉलीहाऊसमध्ये आणि शेडनेटचं एवढं ह्या वादळामध्ये नुकसान झालं, पण ह्यांच्या पीक विम्याच्या ह्याच्यात शेडनेट हा प्रकार नाही. आज एक ऑर्किडची, फुलांची एक गुंठा जर तुम्हाला तिकडे पॉलीहाऊस करायचं असेल तर एक गुंठ्याला 40 लाख रुपये खर्च येतो. आणि अशा शेतकऱ्यांनी खरोखर आत्मनिर्भय भारतमध्ये हा प्रोजेक्ट देतो, पण ह्या शेतकऱ्यांना न्याय द्यायचं ह्या सरकारने केलं नाही. परंतु मी आपणास विनंती करते की हे फार दिवस आपले राहणार नाही आहेत. देवेंद्रजी पुन्हा मुख्यमंत्री बनणार आहेत, पालघर जिल्ह्याला आम्ही न्याय देणार आहोत, शेतकऱ्यांना पण न्याय देणार आहोत. आम्ही भाग्यशाली आहोत, 2 नगरसेविका असताना 2.5 वर्ष नगराध्यक्ष पद मी भूषवलं आहे. त्याचप्रमाणे स्वप्नात सुद्धा बघितलं नव्हतं की मी आदिवासी भागात राहणारी मुंबईमधून आमदार होऊ शकते, पण हे फक्त भाजपमध्ये शक्य आहे. त्या देवेंद्रजी, तुम्ही लवकरच मुख्यमंत्री व्हाल अशी मी विनंती करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अध्यक्ष महोदय, सर्वप्रथम मी आपले धन्यवाद मानते की आपण मला इथे बोलायची संधी दिली. गेल्या दीड वर्षापासून सगळ्या जिल्ह्यामध्ये, सगळ्या गावांमध्ये, सगळ्या स्टेट्समध्ये, राज्यांमध्ये करोना पसरलेला आहे. त्याच्यामुळे लोकांमध्ये मोठी भीती आहे. सगळे लोक घाबरले आहे. कुठेतरी आपल्या राज्याच्या सरकारकडे हे लोक आधाराची सपोर्टसाठी मागत आहेत. पण ह्या लोकांना मदत करण्यापेक्षा ह्या लोकांच्या भीतीचा बाजार केला आहे. ह्या सर्व लोकांच्या भीतीचा फायदा घेऊन कोविडच्या काळामध्ये ह्या सरकारचं मेन जे फोकस आहे ते फक्त एका गोष्टीवर होतं, आणि ते आहे की स्वतःची पोळी भाजून घेतली. त्यांनी फक्त तेवढंच काम केलं आहे. तिन्ही पक्षांचा अजेंडा होता की स्वतःची मार्केटिंग कशी करायची, लोकांच्या भीतीचा फायदा घेऊन प्रत्येक जे ऑपॉर्च्युनिटी येईल त्याच्यावर भ्रष्टाचार कसा करायचा, ते त्या सरकारने या दीड वर्षामध्ये आपल्याला करून दाखवलं आहे. मी आपल्याला एक उदाहरण देते. या 15 महिन्यांमध्ये महाविकास आघाडीच्या गव्हर्नमेंटने 155 करोड रुपये फक्त ॲडव्हर्टाईजमेंटवरती खर्च केलेत. म्हणजे कोविड काळामध्ये ते हॉस्पिटल इन्फ्रास्ट्रक्चर, मेडिसिन्समध्ये खर्च करण्यापेक्षा, पब्लिक रिलेटेड गोष्टींमध्ये खर्च करण्यापेक्षा त्यांनी ते ॲडव्हर्टायझिंगवरती खर्च केले. हे एकदम आपल्या महाराष्ट्राचं दुर्दैवी गोष्ट आहे. अध्यक्ष महोदय, ह्या सरकारच्या पक्षाच्या नेत्यांना पार्टी ऑफिसचा त्याला ओपनिंगला गर्दी चालते. त्यांना अनेक उद्घाटन, भूमिपूजन घ्यायचं असतं, तिकडे त्यांना गर्दी चालते. पण आपल्या महाराष्ट्राचे जे फायनान्शियल कॅपिटल आहे मुंबई, तिकडचं जे लाईफलाईन आहे पब्लिक लोकांचं ते आहे लोकल ट्रेन. हे गेल्या 1-1.5 वर्षापासून बंद आहे. कॉमन पब्लिकला एवढा त्याच्यामुळे त्रास होतो आहे. अध्यक्ष महोदय, त्यांना एक फायनान्शियल बर्डन येत आहे, कारण प्रायव्हेट ट्रान्सपोर्टवरती लोकांना परत फिरता येत नाही. मी असं नाही म्हणत आहे की आपण कोविड विसरून एकदमच सगळं सुरू करा, पण कुठेतरी एक चांगली मीटिंग घेऊन, प्लॅन करून, सोशल डिस्टन्सिंगचे नॉर्म्स मनात ठेवून, वेळ देऊन कुठेतरी हे शक्य होऊ शकतं, आणि त्याच्यासाठी काही प्लॅनिंग केली पाहिजे. पण असं काही केला गेला नाही. आणि मला असं वाटतं ह्याचं कारण आहे, कारण ह्याच्यातून काही वैयक्तिक फायदा या सरकारच्या नेत्यांना मिळत नाही आहे, म्हणून हे काही काम करतात आलं नाही आहे. हे सरकार आपल्याला सांगतं की आम्ही तिन्ही पक्ष एकत्र मिळून एक कॉमन मिनिमम प्लॅन करतोय, CMP ह्याच्यावरती काम करतोय. पण मला असं वाटतं की हे CMP म्हणजे त्याचा खरा अर्थ आहे करप्शन मॅनेजमेंट प्लॅन. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये SRT मेडिकल कॉलेज हे एशियाचं सर्वात पहिलं रुरल मेडिकल कॉलेज आहे, खूप मोठं आहे. 4-5 जिल्ह्याचे लोक तिकडे आरोग्याला येतात. या हॉस्पिटलमध्ये या गेल्या 1.5 वर्षामध्ये कोरोनाच्या नावाखाली एवढे हॉरिबल भ्रष्टाचार झाला आहे की मला दुःख वाटतं की पूर्ण महाराष्ट्रामध्ये असे जे मोठे मोठे हॉस्पिटल आहेत तिकडे काय काय घडलं असेल. आता या SRT मेडिकल कॉलेजमध्ये कोविडची जे टेस्टिंग लॅब, त्याची ओपनिंग झाली. या ओपनिंगला मी तिकडे स्थानिक आमदार म्हणून मला निमंत्रण दिलं नव्हतं. तिकडे काही कोण शिलावरती नाव लत नव्हतं. मी वैयक्तिक मला जायचं नव्हतं तिकडे. अध्यक्ष महोदय, 3 लाख लोक मला निवडून देतात, सगळ्यांचं मी रिप्रेझेंटेशन करते, आणि तरी पण तिकडे बोलवलं नाही. आता त्या लॅबमध्ये त्यांनी स्पेशल जनरेटर दर महिना 7 लाख रुपये रेंटवरती घेतलं, जे नवीन चांगलं जनरेटर 3-4 लाख रुपयावरती आपण मिळू शकतो, पण ते काही त्यांनी केलेलं नाही. अध्यक्ष महोदय, एक अजून सगळ्या महाराष्ट्रामध्ये ही घटना घडली आहे, माझ्या बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा, की रेमडेसिवीरचा किती मोठा बाजार त्यांनी केला आहे, मोठा घोटाळा केला आहे. ब्लॅक मार्केट पूर्ण रेमडेसिवीरचं त्यांनी करून ठेवलं आहे. एक काळ होता जे 700 पेशंट लोखंडी सावरगावच्या हॉस्पिटलमध्ये होते कोविडसाठी, आणि तिकडे दर दिवशी त्यांना 200 रेमडेसिवीरची गरज होती. मी दिवस रात्र तिकडच्या सिव्हिल सर्जनला फोन केले, पालकमंत्रींना, सगळीकडे आम्ही ट्राय केले. पण तुम्हाला आश्चर्य वाटेल अध्यक्ष महोदय, 10 दिवसानंतर त्यांनी आम्हाला फक्त 100 रेमडेसिवीर तिकडे उपलब्ध करून दिले. पण ब्लॅक मार्केटवरती रेमडेसिवीर अवेलेबल होतं, पण बरोबर गव्हर्नमेंट चॅनलवरती अवेलेबल नव्हतं. म्हणजे काय चालू आहे हे कुठेतरी आपल्याला विचार केला पाहिजे. तिकडचे SRT मेडिकल कॉलेजचे डीन ने बरा सारा पैसा रस्ता, नाळी, कंपाऊंड वॉल, पेंटिंग हे सगळ्यामध्ये खर्च केला कोविडच्या काळामध्ये. आणि आपल्याला सर्वांना माहीत असेल की नॅशनल न्यूज झालेली की अंबेजोगाईच्या SRT मेडिकल कॉलेजमध्ये एका ॲम्ब्युलन्समध्ये 22 डेड बॉडीज त्यांनी कसे कोंबले आणि क्रिमेशनला नेले. आता कुठेतरी मला असं वाटतं की या सरकारची भावनाच गेली आहे. लोकांमध्ये काही भावना राहिली नाही, प्रेम राहिलं नाही. आता ते डेड बॉडीज आहेत, पण कुठेतरी कधीतरी ते लोकांचे आई होते, वडील आहे, बहीण आहे, त्यांना कसं एक असं करून कोंबून टाकलं, म्हणजे एकदम मिसमॅनेजमेंट झालं आहे. अध्यक्ष महोदय, मला इथे असं सांगू वाटतं की जे बजेट सेशन होतं
त्या बजेट सेशनमध्ये 2021 नवीन मेडिकल कॉलेजेस महाराष्ट्रासाठी आर्थिक तरतूद करून आम्ही देऊ असं सांगण्यात आलेलं आहे. पण कुठेतरी जे जुने आणि चालू मेडिकल कॉलेजेस आहेत महाराष्ट्रामध्ये जिकडे सुविधा कमी पडत आहेत, डॉक्टर स्टाफ कमी पडत आहेत, जसं मायसाठी मेडिकल कॉलेज आहे जिकडे किती गरज आहे तिकडे बेड कमी पडत आहेत, हे सगळ्याची काही विचार न केला आहे आणि कुठेतरी बजेट वेगळ्या दिशाने भिशाभूल केलं आहे. त्याच्यामध्ये मी वारंवार सांगत आली आहे की जे CCTV कॅमेराचा घोटाळा झाला माझ्या मतदारसंघामध्ये, खूप मोठा घोटाळा होता. तिकडे त्यांनी 50 लाख रुपये खर्च केले फक्त काहीतरी 40 CCTV कॅमेरावरती. म्हणजे एवढा मोठा घोटाळा करून मी त्याचा वारंवार DPDC मीटिंगमध्ये पालकमंत्र्यासमोर तो उपस्थित केला मुद्दा, तरी पण काही झालं नाही. 2 फेब्रुवारी 2021 केला, कलेक्टर साहेबां सवर सह मी जाऊन हा प्रश्न उपस्थित केला. तर मला कलेक्टर साहेब काय बोलले अध्यक्ष महोदय, असे खूप सारे तक्रार येतात, मी कसं तुमचं सगळ्यांचं कसं ऐकू, म्हणजे सगळ्यांचं कसं ऐकू, म्हणजे आम्ही काय लोक रिप्रेझेंटेटिव्ह आहेत ना, आम्ही तिकडे येऊन सांगतो, म्हणजे कुठेतरी इलेक्टेड मेंबर्स येऊन सांगतो, मी असं कसं म्हणू शकता. मला वाटतं कुठेतरी अधिकारी सुद्धा इकडे घाबरलेले आहेत, ते सुद्धा काही काम नाही करू शकत नाही. अध्यक्ष महोदय अजून एक मला सांगू वाटते की आज बीड जिल्ह्यामध्ये ऑफिसर्सची एवढी संख्याची रियालिटी तुम्हाला शॉक वाटेल. PW डिपार्टमेंटमध्ये माझ्या बीड जिल्ह्यामध्ये 3 डिव्हिजन आहे, तिन्ही डिव्हिजनमध्ये कुठलेही परमनंट एक्झिक्युटिव्ह इंजिनियर्स नाही. जवळपास 6 तालुक्यांना सुद्धा काही डेप्युटी इंजिनियर परमनंट नाही. बीड जिल्ह्याला परमनंट DSO सुद्धा नाही. अनेक वेळेस मी DSOंना फोन लावते, काम घेऊन जाते, थोडा वेळाने पाठपुरावा करायला गेली तर ते DSO म्हणतात की आता चार्ज दुसरीकडे गेला, मग दुसरीकडे गेला, असं करून कुठलं कामसुद्धा होत नाही आहे. अशी गंभीर परिस्थिती पूर्ण महाराष्ट्रामध्ये झाली आहे. महाराष्ट्राच्या लोकांमध्ये कन्फ्युजन आहे, भीती आहे, आणि हे 3 पक्षाचे जे मंत्री सकाळ दुपार संध्याकाळ काहीतरी वेगळं स्टेटमेंट देतात, सकाळी वेगळं असतं, दुपारी तेच दुसरे मंत्री त्या मॉर्निंगच्या मंत्रीला कॉन्ट्रडिक्ट करतात, मग असं करून तर सगळे लोक कन्फ्यूज झाले आहेत. म्हणून नक्कीच या आपल्याला ही जाणीव कुठेतरी सरकारला आणली पाहिजे, जाणून घेतलं पाहिजे की हे बरोबर होत नाही आहे. अध्यक्ष महोदय मला इथे परत आपण बोलायची संधी दिली, मला असं सांगू वाटतं की फर्स्ट टर्म आमदार असल्यामुळे आम्हाला या 1.5 वर्षामध्ये काही चान्सच भेटला नाही, कारण या सरकारने अधिवेशन होऊ दिलं नाही, बोलायला संधी भेटली नाही, अभ्यास करायला भेटला नाही, एक्सपिरियन्स भेटला नाही. पण या जे आज जे अधिवेशन आपण घेतलं, आपण मला बोलायची संधी दिली, ह्याच्यासाठी मी आपले धन्यवाद मानते. विरोधी पक्ष देवेंद्र फडणवीस साहेब यांनी महाराष्ट्र सरकारच्या दडपशाही विरोधात ज्या पद्धतीने लोकशाहीचा गाळा घोटला त्या संदर्भात निंदाजनक ठराव मांडला, त्याला चंद्रकांत पाटील साहेब, सुधीर भावे यांनी त्याला अनुमोदन देत समर्थन दिले, अनेक आमदारांनी त्यांना समर्थन देत ठरावाचे समर्थन करत सरकारच्या कशा पद्धतीने जुर्मी कारभार करीत आहे हे आपल्या भाषणातून मांडले. आज ही विधानसभा एक मताने महाराष्ट्र सरकार विरोधात निंदाजनक ठराव पास करीत आहे. होईचे बहुमत नाहीचे बहुमत एक मताने ठराव मंजूर झाला, एक मताने ठराव मंजूर झाला. राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर. भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा गाविड उच्छल भंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाता जन गण मंगल दायक, जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे भारत माता की जय. आज संध्याकाळी
बैठक नहीं।